आभार आहे. या ठिकाणी वैभववाडी शिवसेना शिंदेगड तालुका प्रमुख सन्माननीय संभाजी रावराणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. मंडळाच्या सभासदांना विनंती आहे. आवडला अवकाश काय पाहिजे काय आता ते तिथे नक्की लाईव्ह करा त्यांच्याकडे लिंक येते तेच का त्या लिंकवर लाईव्ह करूया. ये तू ये गडबड करू नका. या ठिकाणी गावकर या ठिकाणी गावकर बाळकृष्ण पावसकर आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे शेट्टी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. तो पण हे बघ त्याच्यावर त्यांचा एक लोगोचाही दिसतो सिम्बॉल दिसतो. या ठिकाणी त्याच्यावर काय आपला मैदानाच्या बाजूला कोणीतरी किया गाडी लावली आहे 6676 नंबर, ती काढून पार्किंगची व्यवस्था केलेली आपण त्या बाजूला लावायची आहे. कृपया गाडी तिकडे मध्ये लावू नये. करता येत नाही आपल्याला. आपण इथे काही बोल चर्चा करू. उपस्थित आहे त्यांचं
बाळामामा पावसकर कुठे असतील तरी स्टेज जवळ संपर्क करायचा आहे. बाळामामा पावसकर. या ठिकाणी सिंधुदुर्ग बँक कर्मचारी साठवेलकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाचे शाखा व्यवस्थापक साठवेलकर साहेब, पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचंही स्वागत आहे. पंडूला म्हणावं या पाण्याची व्यवस्था लागते. लाईव्हवाले आहेत ना, त्यांना काय पाणी वगैरे नाही लांजावाल्यांना. नको मला बाहेरच्या काय तर बिचाऱ्यांना रे
जय देवा ब्राह्मण महादेव नागेश्वर नवलादेवी धावगी आदि नाटानेश्वर गांगो रवळनाथ देव राजीव बाराबाताचे मतदान दळी व्यवस्थेचे मतदान मंगल व्यवस्थेचे मतदान आठवडे मतदान 12 वर्षाचे मतदान गाडी जेवण करते मतदान तळटी अधिकाराचे मतदान गाडी जोडले जोडतात चतुर्थी जेवण करते मतदान महापुनीचे मतदान माती विठला देवीचे मतदान राज सत्ता पूर्व सत्ता एक मत करून मातुश्री माझी आई आज मातुश्री माझी आई तुझ्या चतुर्शीमेतच बंड्या मांजरेकर मित्र मंडळ या सर्व भक्तांनी मातुश्री माझी आई तुझ्या या आवारातच आज बैलगाडीची शर्यत चालू ठेवलेली आहे मातुश्री माझी आई तर तत्पूर्वी तुझी आठवण म्हणून मातुश्री माझी आई तुझ्याकडे हा नारळाचा श्रीफळ ठेवलेला आहे तू मान्य करून घे त्यांच्या कुठल्याही बैलगाडीच्या बाबतीत कुठलीही काय विजापूर न होता काय गाडीवर मात्र त्रास न होता या बैलगाडीच्या शर्यतीच्या कार्यक्रमात आनंदाच्या आनंदात तू सामील हो आणि आपल्याला गावघराची रखवाली पोटाळ आणि सांभाळते मातुश्री माझी रामदेव महाराज की नवलादेवी माते की गणपती बाप्पा हर हर महादेव जय देवा बाबा ठिकाणदारा माय बाप्पा महाराजा तुझ्या या आवारात बंड्या मांजरेकर आणि मित्रमंडळ या सर्व ग्रामस्थांनी भक्तांनी मिळून माय बाप्पा महाराजा इथे बैलगाडीची शर्यत म्हणून ठेवलेली आहे तर आजूबाजूच्या गावचे परदेशातले सगळे बैलगाडी शर्यतीवाले इलेलं तर कुठल्याही प्रकारे त्या लोकांना इथे दुखापत न होता चांगल्या आनंदाच्या आनंदात बैलगाडीची शर्यत खेळून ते आज आनंदाच्या आनंद घरात माय बाबा महाराजा आणि या बैलगाडीच्या शर्यतीचे आनंदाच्या आनंदात पूर्तता करून घे आणि इथे वावरणाऱ्या सगळ्यांची रखवाली कर आणि सांभाळ कर माय बाबा गणपती बाप्पा मंगल मूर्ती दुकानदार बंधूंना विनंती आहे आपला कचरा व्यवस्थापन आपण करायचं आहे कचरा टाकून जाऊ नये या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीच्या निमित्ताने आमचे मार्गदर्शक संजय नाना तळेकर दारुणगावचे प्रतिष्ठित नागरिक आमचे मार्गदर्शक संजय नाना तळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत मंडळाच्या वतीनं त्यांचं पण या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं हार्दिक स्वागत आहे या ठिकाणी रोहनजी रावराणे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही या मंडळाच्या वतीनं वैभववाडी नगरसेवक रोहनजी रावराणे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे गाडा मालकांना विनंती आहे नाव नोंदणी करून घ्यायची आहे नाव नोंदणी करायचं कोण राहिलं असेल तर कृपया आपण नोंदणी करून घ्या सर्व गाडी मालकांना विनंती आहे आपली नोंदणीची प्रक्रिया बाकी असेल तर लवकरात लवकर करून घ्यायची आहे सर्व देणगीदारांना विनंती आहे सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे नाव नोंदणी करायचं कोणाचं राहिलं असेल तर या ठिकाणी नाव नोंदवून घ्यायचं आहे मैदान दाखवायचं असेल तर मैदान दाखवून घ्या
एकदा स्पर्धा चालू झाली की आपल्याला त्या ठिकाणी ट्रॅक दाखवता येणार नाही. या ठिकाणी या मैदानाचे टायमर म्हणून जे काम करणार आहेत ते आमचे मित्र निळकंठजी मेस्त्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक असं स्वागत आहे. उपस्थित सर्व गाडा मालकांचे, गाडा चालकांचे, बैलगाडा शौकीनांचे या मंडळाच्या वतीने हार्दिक असं स्वागत आहे. आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाचे जे कोणी अधिकारी असतील त्यांनी स्टेज जवळ यायचे आहे. नमस्कार. आपल्या मंडळाला वेळोवेळी सहकार्य करणारे युवा उद्योजक संदीपजी शेनवी यांचे या ठिकाणी आगमन झालंय. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. संदीपजी शेनवी यांनी स्टेज जवळ यायचं आहे. पंजाब मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे महसूल विभाग, आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि महत्वाचा पोलीस प्रशासन विभाग या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. त्यांचे जो कोणी अधिकारी असतील त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचे आहे. आपल्या मंडळाचे आधारस्तंभ व युवा उद्योजक प्रथमेश उर्फ बंटी शेट्टे यांचे इथे आगमन झालं आहे. त्यांनी स्टेजवर बसून घ्यायचं आहे. आपले नादावडे गावचे उपसरपंच श्रीरंगजी पावसकर यांचं इथे आगमन झालं आहे. त्यांनी स्टेजवर बसायचं आहे. याचप्रमाणे आपले युवा उद्योजक अतुलजी सोलकर यांचंही या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचं. लोणी पंचायत समिती सदस्य सिद्धेश उर्फ बंटी रावराणे यांचं इथे आगमन झालं आहे. त्यांना स्टेजवर स्थानापन्न होण्याची विनंती करतोय. बैलगाडा शर्यतीसाठी आलेल्या सर्व बैलगाडा मालका चालकांना विनंती आहे की लवकरात लवकर आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. आपल्याला शर्यतीला विलंब होतो. लवकरात लवकर आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. आपल्याला चिठ्ठ्यावरून लॉट करून घ्यायचे, लवकर लवकर घ्यायचे. मंडळाच्या सर्व सभासदांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्टेज समोर या ठिकाणी यायचं आहे.
मंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेज जवळ यायचे आहे लवकरात लवकर. नूतन पंचायत समिती सदस्य सन्माननीय मंगेशजी लोके साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी पंचायत समिती सदस्य देवानंदजी पालांडे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचंही स्वागत करतो. या ठिकाणी सोनाळी सरपंच भीमराव भोसले या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी पशुसंवर्धन कर्मचारी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी या गावचे तलाठी भाऊ सन्माननीय बागल भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. सन्माननीय पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आपल्याला विनंती आहे. लोणावळा पोलीस निरीक्षक साहेब अवसरमोल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. सन्माननीय अवसरमोल साहेब. हो या ठिकाणी सन्माननीय आमचे मार्गदर्शक जयंतजी रावराणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचंही या स्पर्धेमध्ये स्वागत आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल बंड्या मांजरेकर मित्रमंडळ या ठिकाणी आपलं स्वागत करते. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर पदाप्रमाणे मानाप्रमाणे आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. पशु विभाग, आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, महसूल विभाग सर्व उपस्थित जे आहे त्यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे या ठिकाणी उपस्थित राहायचं. स्टेजवरचं कॅचअप करू ना. घेऊ नको मला बोलताना वगैरे घेऊ नको. भाषण वगैरे लाईटवर लाईट घेतलं भाषण करतो. अलगीवाले लोणावळा पोलीसचे PI अवसरमोल साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अलगीवादक, आपण स्टेज समोर थांबायचं आहे.
नमस्कार. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतात ती बैलगाडी स्पर्धा आता काही मिनिटातच सुरू होते. बंडे मांजरेकर मित्रमंडळ नादेड आयोजित ही भव्य दिव्य अशी स्पर्धा 5व्या वर्षी या ठिकाणी संपन्न होती आहे. महाराष्ट्र शासनाने बंदी घातल्यानंतर आणि न्यायालयाच्या निर्णयानंतर अतिशय काटेकोर नियमात तयार झालेली, नियमांचे पालन केलेली अशी महाराष्ट्रातली पहिली वहिली अशी स्पर्धा आहे की जी आज 5व्या वर्षात पदार्पण करते आहे. बंडे मांजरेकर मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने या ठिकाणी स्पर्धा होते आणि या स्पर्धेसाठी वैभवडी तालुक्यातून नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. बंडे मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने आम्ही या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी या मान्यवरांना विनंती करतो की या कार्यक्रमाचा आपण शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करूया. सर्वांना विनंती आहे की कृपया या ठिकाणी शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी. भारत माता की वंदे. या ठिकाणी राजा शिवछत्रपतींना पुष्पहार अर्पण केले आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. सन्मान्य तुषार गावाणे साहेब यांचं स्वागत, पुष्पगुच्छ देऊन स्वागत बंडे मांजरेकर करतील. नायक तहसीलदार पाटील साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत होईल. यानंतर जयंत गाडले माझे बांधकाम सभापती यांचं स्वागत होईल. जयंत राववाडे नूतन जिल्हा परिषद सदस्य मनोज राववाडे यांचं या ठिकाणी स्वागत होतं. आवाज येता ना. अवसर साहेब आमच्या प्रेमाखातर या ठिकाणी लोणावळून आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत होतं. या ठिकाणी संभाजी रावळे यांचंही स्वागत होतं. नूतन पंचायत समिती सदस्य बंटी रावळे यांचंही स्वागत होतं. वैभववाडी नगरपंचायतीचे नगरसेवक आणि बांधकाम सभापती रोहन रावळे यांचे स्वागत होतं. वैभववाडीचे नूतन पंचायत समिती सदस्य मंगलेचे लोक यांचंही स्वागत होतं. नूतन सदस्य देवानंद पालांडे यांचंही या ठिकाणी स्वागत होतं. सन्माननीय वैभववाडी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी प्रतिनिधी सन्माननीय अनुकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होतं. पशुसंवर्धन अधिकारी सर यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जातं. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित आहेत, तालुका त्यांचंही स्वागत या ठिकाणी केलं जातं. उद्योजक ओम नारकर यांचंही या ठिकाणी स्वागत होतं.
मंडळाला फार मोठं सहकार्य करणारे असं नारकर कुटुंबीय यांचे प्रतिनिधी होऊन नारकर या ठिकाणी आले आहेत, त्यांचे स्वागत. प्रथमेश शेटे यांचे स्वागत होते. यानंतर उद्योगपती अतुल विश्वकर यांचे स्वागत होते. या ठिकाणी अरविंद पेंडेकर, उद्योजक अरविंद पेंडेकर यांचंही स्वागत होते. या ठिकाणी पोलीस स्थानकातून जे प्रतिनिधी आले त्यांचे स्वागत होते. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आम्ही सर्वांचे शब्द सुनणारे MSCBचे मंगेश सावंत, या ठिकाणी सरपंच भीमराव भोसले सोनाळी सरपंच यांचंही या ठिकाणी स्वागत होते. उपसरपंच नांदवड्याचे उपसरपंच प्रफुल्ल कोकाटे स्वागत होतं. श्रीरंग पावसकर यांचंही या ठिकाणी स्वागत होते. संदीप शेळवी यांचंही या ठिकाणी स्वागत. अनेक मान्यवर, अनेक माजी सभापती, माजी सदस्य, अनेक सरपंच, ग्रामसेवक या संपूर्ण मंडपात उभे आहेत. या सर्वांचंही प्रत्यक्ष स्वागत करता आलं नसलं तरी आम्ही प्रत्येकाची दखल घेतो. या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो. अनेक पत्रकार आहेत, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आहेत. या सर्वांचं स्वागत, या ग्रामपंचायतीचं स्वागत, या संपूर्ण महसूल प्रशासनाचं स्वागत, या सर्वांचं स्वागत करून आता आम्ही प्रत्यक्ष या डावे फोडून, सिद्धी फोडून या बैलगाडी स्पर्धेचं उद्घाटन करत आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, सन्मानपूर्वक या सर्व मान्यवरांना त्यांनी मैदानात घेऊन जायचं आणि स्लिपर फोडायचं. वैभव कोकाटे आपण स्लिपर फोडून त्या ठिकाणी जायचं आहे. वैभव मयूर आता प्रभाकर नकाशे मानाची गाडी आपण हाकणार आहात. कृपया बैलगाडी घेऊन तयार व्हायचं. प्रभाकर नकाशे पाचव्या वर्षीचं उद्घाटन, या भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी
वैभव तालुक्याचे सन्माननीय नायब तहसीलदार, सर्व जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या साक्षीनं या ठिकाणी पार पडत आहे. महाराष्ट्र शासनाने अनेक वर्ष ही स्पर्धा बंद केलेली होती आणि त्यानंतर ही कोर्टात केस गेल्यानंतर अनेक काटेकोर नियम लावले गेले आणि सर्व महाराष्ट्रातल्या बैलगाडी प्रेमींना प्रश्न पडला की या नियमांचे पालन करून आपण ही स्पर्धा घ्यायची कशी. हा प्रश्न सोडवण्यात यशस्वी झाले ते बंड्या मांजरेकर. संपूर्ण महाराष्ट्रात ही पहिली स्पर्धा शासनाच्या नियमांचे प्रत्यक्ष काटेकोरपणा अंमलबजावणी करून ही स्पर्धा या नांदेडच्या महादेव मंदिराच्या साक्षीने, महादेवाच्या साक्षीने, महादेवाच्याच पटांगणात ही सुरुवात झाली आणि हळूहळू ही संपूर्ण स्पर्धा महाराष्ट्रामध्ये तर कर्नाटकापर्यंत पोहोचली. कालपासून या ठिकाणी बैलगाड्या आलेल्या आहेत. महाराष्ट्राबरोबर काही कर्नाटकातील बैलगाडी प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व बैलगाडी प्रेमींचं हार्दिक स्वागत आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की पुनश्च आपण एकदा या व्यासपीठावर आपण स्थानापन्न व्हावं. पन्नास बैलगाड्यांच्या या ठिकाणी आपण चिठ्ठ्या उडवतो. काटे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो. 50 बैलगाड्यांचं या ठिकाणी आपण टॉस उडवणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपण स्टेज समोर यायचं आहे. गाडा मालकांना विनंती आहे, जे जे नोंदणी करायची बाकी आहे त्यांनी नोंदणी करायची आहे. राहिलात तर मग मंडळ जबाबदार राहणार नाही. साईड काय आहे? साईड एकदा मैदान जर चालू झालं तर नंतर पुन्हा एकदा तुम्हाला ट्रॅक दाखवता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सन्माननीय पशुसंवर्धन विभाग डॉक्टर लोखंडे सर, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी कणकवली यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. बैलगाडी मालकाला विनंती आहे आपली या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे. ज्यांना ट्रॅक दाखवायचा आहे त्यांनी ट्रॅक दाखवून घ्या. मैदान चालू झाल्यानंतर कोणाचीही गाडी आतमध्ये सोडली जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे गाडा मालकांनी. मैदानात त्यांनी ट्रॅक दाखवायला गाड्या नेल्या, त्यांनी लवकरात लवकर गाडी घेऊन यायची. आपली मानाची गाडी सोडून आपण स्पर्धेला सुरुवात करत आहोत. लवकरात लवकर ज्यांनी मैदानात गाड्या ट्रॅक दाखवायला गेल्या त्यांनी गाड्या परत घेऊन यायच्या आहे.
बैल पळतील, ज्यावेळी बैल ट्रॅकवर धावतील त्यावेळी आपला ड्रोन जास्त खाली जर घेतला तर गाडी बाद होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ड्रोनची जी उंची आहे, हाईट आहे, ती या ठिकाणी आपण आम्हाला भेटून किती ठेवायची काय ठेवायची ती बोलूनच मग मर्यादित ठेवायची आहे. आपल्याला विनंती आहे, आमच्याशी संपर्क साधा. बैलगाडी मालकांना विनंती आहे, एकदा का मैदान जर चालू झालं त्याच्यानंतर आपल्याला ट्रॅक दाखवता येणार नाही. ज्यांची जोडी ट्रॅकवर गेली नाही त्यांनी ट्रॅक दाखवून घ्यायचा आहे. विनंती आहे आपल्याला. या ठिकाणी या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय परशुरामजी इसवलकर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. दयानंद तानवडे आपण लॉट पाडायची आहे. दयानंद तानवडे नवीन आलेला बैलगाडा चालक मालकांनी लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यायची आहे. नवीन आलेला बैलगाडा चालक मालकांनी लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यायची आहे. सन्माननीय रणजितजी पाटील, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. आपल्याला विनंती आहे, माईकशी संपर्क साधा. बैलगाडा मालकांना विनंती आहे, नाव नोंदणी करायचे बाकी राहिलेले असतील त्यांनी नाव नोंदणी करून आम्हाला सहकार्य करायचा विनंती आहे. दोन मिनिटं सर्वांची स्वागत करतो. संवर्धन विभाग, पंचायत समिती वैभववाडी, सर्व बैलगाडी प्रेमींचे आम्ही स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम, हा उत्साह अतिशय आनंदाने पार पाडू अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी सर्व यंत्रणा, शासकीय सर्व यंत्रणा आपल्यावर वाच करत आहेत. गुराचे डॉक्टर, माणसाचे डॉक्टर, पोलीस, सर्वांचा आपल्यावर वाच आहे. अति उत्साह आपण करायचा नाहीये. 2-3 सूचना आहेत त्या कटाक्षपणे पाळायच्या आहेत. पहिला जो ड्रोन वाला आहे तो अधिकृत आहे का याची नोंद घ्या. ड्रोन वाल्याकडून जर चूक झाली आणि बैलगाडी शर्यत जर चुकली तर त्याला दंड आकारण्यात येईल किंवा जो वाद होईल तो त्याला स्वतः जबाबदार राहील. ड्रोन हा बैलाच्या आसपास येता कामा नये. त्याने शूटिंग हवेतूनच करायची आहे.
त्याचा त्रास बैलाला होता कामा नाहीये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर कुणाचा पाय मोडला तर अँब्युलन्स मार्फत आम्ही त्याला फक्त घेऊन जाऊ, खर्च त्याने स्वतः करायचा आहे. त्यामुळे उत्साहाने आपण बैलाकडे जायचं नाहीये. बराचसा आवाज वेगवेगळ्या कॅमेऱ्यातून आपल्याकडे होत आहे. अतिशय शांतता पाळून आपल्याला बैलगाडी पार पाडायची आहे. शर्यत VIP आपल्याकडे येत आहेत. सूचनांचे पालन करा आणि आनंद घ्या, एवढीच मी तुम्हाला सूचना देत आहे. या ठिकाणी या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. जे जे गाडा मालक हार्दिक स्वागत आहे. जे जे गाडा मालक नाव नोंदणी करायची राहिली असतील त्यांनी आपण नाव नोंदणी करून घ्यायची आहे. सन्माननीय उद्योजक आमचे मार्गदर्शक दत्ताजी काटेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचंही हार्दिक असं स्वागत आहे. साहेबांना विनंती आहे, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी या स्पर्धेसाठी या मंडळाचे सभासद आणि मार्गदर्शक खास डोंबिवलीवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्योजक विश्वाजी धोरे त्यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. आपल्याला विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हायचं आहे. देवेंद्र कांबळे कृषी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे देखील आमच्या बंड्या मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचे. कोकिसरे गावचे सरपंच सन्माननीय प्रदीपजी नारकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आमच्या बंड्या मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावर यायचे. कॅमेरा
हा का त्याच्या रेंज मधून गेला का बैल इकडे हा स्विच कर सोनी हे दोनच स्विच कर जातो वरचा नाही आहे तो साईडचा इकडे समोर बस ना तू पिसीच्या काटे साहेबांचं या ठिकाणी स्वागत होते. होऊन गेला की मग तू इथे सन्माननीय रणजितजी पाटील समालोचक हा हे दोन या ठिकाणी संपर्क साधायचा आहे त्वरित. आपल्याला विनंती आहे दिलीप भाईंचं संपर्क या ठिकाणी स्वागत होते. वरचा संजयजी नकाशे यांचंही स्वागत होतं. तो स्विच कर हा काय मोबाईल आहे ना देवेंद्रजी कांबळे कृषी अधिकारी यांचं या ठिकाणी स्वागत होतं. कितीवर काय मिळत असतो ना इकडे बोललो की मग तुझं येईन का डोंबिवलीवरून आलेले विश्वा भुई यांचंही स्वागत बंडा मांजरेकर यांच्या हस्ते सुनील नकाशे यांच्या हस्ते होते. दोघां उदय पाटील आपण कोबे हॉस्पिटल यावं. तिसरे सरपंच प्रदीप नारकर यांचंही स्वागत होईल. उदयनाना पाटील उदय पाटील यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. पुण्याचे उद्योजक विष्णू ठोंबरे आणि विष्णू ठोंबरे पाटील आणि विष्णू जाधव यांचे हे पुण्याहून या ठिकाणी आले आहेत या बैलगाडी स्पर्धेसाठी. आम्ही त्यांचं स्वागत करतो. मी बंडा मांजरेकरांना विनंती करतो या दोन्ही उद्योगपतींचं आपण स्वागत करावं. ऐकलंच काय कार्ड नाही हो नंबर तिथे खाली फक्त फिरते ना तिकट मंडळाचे कार्यकर्ते दयानंद तानवडे, अमोल तानवडे, विघ्नेश टक्के, 82 योगेश जटार आपण माईकशी संपर्क साधायचा. मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मैदान चालू करायचे, लॉट पाडायचे. आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी पहिला गावठी गटाचा लॉट पाहिला जाईल. गाडा मालकांना विनंती आहे, गावठी गटाच्या गाडा मालकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेज समोर यायचं आहे. गावठी गटात कोण नोंद करायचं बाकी असेल त्यांनी नोंद करून घ्यायची आहे. लॉट्स पडल्यानंतर आपली गाडी पळवली जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. नोंदणी प्रक्रिया चालू आहे. नवीन आलेल्या गाड्यांनी लवकरात लवकर आपली नोंदणीची प्रक्रिया करून घ्यायची आहे. मंडळाचे सदस्य दयानंद तानावडे, अमोल तानावडे, रविराज वारे, योगेश जटार हे कुठे असतील तरी लवकरात लवकर माईकशी संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी युवा उद्योजक सन्माननीय ट्रान्समीटर बंद कर बॅटरी गाणी परत लाव ध्रुव बांदिवडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मंडळाच्या वतीनं स्वागत आहे. तर आपण या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. गावठी गट आपला सर्व गाडी सन्मान मालकांना होईल. विनंती आहे या ठिकाणी आपल्याला स्पर्धा चालू करायची आहे तर सर्व गावठी गट जे चालक मालक आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन लॉट उडवून आपल्या गाडीची नोंदणी करून तसेच गाडीची स्पर्धा चालू करायची आहे. लवकर लवकर या ठिकाणी यायचं आहे. विनंती करतो बंड्या मांजरेकर यांना
ध्रुव बांदिवडेकर यांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी समालोचक खास कोल्हापूरचा बुलंद आवाज या ठिकाणी रणजितजी पाटील या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचाही या ठिकाणी स्वागत होत आहे. गावठी गटाला विनंती आहे, लॉट्स पाडण्यात येणार आहे आता. या ठिकाणी बंड्या मांजरेकर मित्रमंडळ भव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत आणि या शर्यतीसाठी उपस्थित सर्व बैलगाडा मालकांचे, चालकांचे, बैलगाडा शौकीनांचे, उपस्थित मान्यवरांचे, प्रशासनाचे पदाप्रमाणे मानाप्रमाणे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी गाठी गाठासाठी पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे रोख रुपये 35,000 व मानाची ढाल कैलासवासी प्रभाकर कृष्णाजी नारकर वावळा यांच्या स्मरणार्थ श्री हनुमंत प्रभाकर नारकर उद्योजक पुरस्कृत आहे. दुसरा क्रमांक रोख रुपये 25,000 व मानाची ढाल श्री दिगंबर उर्फ बंड्या अशोक इसवलकर उद्योजक पुरस्कृत आहेत. तिसरा क्रमांक रोख रुपये 20,000 व मानाची ढाल कैलासवासी सूर्यकांत कृष्णा शेट्टे यांच्या स्मरणार्थ श्री प्रथमेश सूर्यकांत शेट्टे उद्योजक पुरस्कृत आहेत. चौथा क्रमांक रोख रुपये 17,000 व मानाची ढाल आई अंबाबाई देवालय कोकिसरे नारकरवाडी आमदार नितेशजी राणे समर्थक श्री संदीप नारकर पुरस्कृत आहेत. पाचवा क्रमांक रोख रुपये 15,000 व मानाची ढाल गोरक्षक श्री सागर डंपे तळणे पुरस्कृत आहेत. सहावा क्रमांक रोख रुपये 12,000 व मानाची ढाल कैलासवासी श्रावण शेठ बांदिवडेकर यांच्या स्मरणार्थ बांदिवडेकर कुटुंबीय पुरस्कृत आहेत. सातवा क्रमांक रोख रुपये 10,000 व मानाची ढाल मास्टर डिटेलिंग स्टुडिओ श्री संजय दत्ताराम पाटाणे सर पुरस्कृत आहेत. आठवा क्रमांक रोख रुपये 8,000 व मानाची ढाल कैलासवासी गोपाळ शंकर शेणवी यांच्या स्मरणार्थ कुमार संदीप गोपाळ शेणवी पुरस्कृत आहेत. नववा क्रमांक 7,000 व मानाची ढाल श्री सागर दिलीप पवार शासकीय ठेकेदार कणकवली पुरस्कृत आहेत. 10वा क्रमांक रोख रुपये 5,000 व मानाची ढाल कैलासवासी कृष्णा गणू तळेकर यांच्या स्मरणार्थ श्री राकेश संजय तळेकर पुरस्कृत आहेत. 11वा क्रमांक रोख रुपये 2,000 व मानाची ढाल श्री प्रकाश सावंत महादेववाडी पुरस्कृत आहेत. 12वा क्रमांक रोख रुपये 2,000 व मानाची ढाल श्री राजा पाटील तळरे पुरस्कृत आहेत. 13वा क्रमांक 2,000 व मानाची ढाल हॉटेल अशोक तळरे श्री अमित अशोक घाडी पुरस्कृत आहेत. 14 क्रमांक रोख रुपये 2,000 व मानाची ढाल श्री प्रभास खांडेकर नवलादेवीवाडी पुरस्कृत आहेत. 15वा क्रमांक रोख रुपये 2,000 व मानाची ढाल महाराष्ट्र मोटर्स श्री योगेश सावंत पुरस्कृत आहेत. आणि या सर्व बक्षिसांचे ढाल पुरस्कर्ते सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष वैभववाडीचे सन्माननीय आमचे मार्गदर्शक सुधीरजी नकाशे त्यांच्या ढाल सौजन्याचं आहे ते पुरस्कर्ते आहेत. गावठी गटासाठी पहिला क्रमांक 5,000 व मानाची ढाल कुमार देवान संदेश काळगे नापले पुरस्कृत आहेत. दुसरा क्रमांक 3,000 व मानाची ढाल शौर्य डेअरी फार्म श्री गुरुप्रसाद चंद्रकांत मुद्रस आमच्या या मंडळाचे कार्यकर्ते आहेत. तिसरा क्रमांक रोख रुपये 2,000 व मानाची ढाल कैलासवासी शांताराम रामचंद्र कोकाटे गाडीवाले आवा यांच्या स्मरणार्थ श्री गोपाळ शांताराम कोकाटे या गावचे उपसरपंच पुरस्कृत आहेत. उत्कृष्ट चालक
उत्कृष्ट जोडी या ठिकाणी 2,500 रुपयाचे बक्षीस पुरस्कृत आहेत. कैलासवासी शांताराम रामचंद्र कोकाटे गाडीवाले आबा यांच्या स्मरणार्थ श्री गोपाळ शांताराम कोकाटे उपसरपंच नादवडे या मंडळाचे कार्यकर्ते पुरस्कृत आहेत. लाईव्ह प्रक्षेपण सुशील खडबे पुरस्कृत आहेत. हलगी वादन सन्माननीय युवराज कुसळे कोल्हापूर हे पुरस्कृत आहेत. सर्व देणगीदारांचे सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. सुंदर असं मैदान या पंचक्रोशीत संपन्न होत आहे. गेली 3 वर्ष या ठिकाणी सातत्यानं शेतकरी वर्गाचा विचार करून आयोजित केले जाणारं श्री बंड्या मांजरेकर मित्र समूह यंदाचं 4थं पर्व या ठिकाणी 5वं पर्व आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जे शेतकऱ्यांच्यासाठी एक सुंदर आणि देखणं मैदान ज्याची प्रतीक्षा अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील बैलगाडी मालकांना असते असं सुंदर आणि देखणं मैदानात संपन्न होतं. उपस्थित बैलगाडी मालक आपल्या मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत. विनंती आहे गावठीगडातील बैलगाडी मालक प्रथमतः आपल्या या ठिकाणी नोंद जाहीर केले जाणार आहे. त्यामुळे आपण जर कोण नोंद करायचं बाकी असेल विनंती आहे नोंद करून सहकार्य करायचं आहे. आणि त्याचबरोबर राज्यस्तरीयसाठी उपस्थित असलेले सर्वच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले सर्व नामवंत बैलगाडी मालक आपण देखील या ठिकाणी आपल्या नावाची नोंद करून घ्या. सुंदर असा सोहळा ज्याचा चोईकडे डोळा बोली त्याची चाले त्याची होऊन द्यावी पावले असं सुंदर असा सोहळ्याला काही क्षणात सुरुवात होणार आहे. त्यातला पहिला गावठीगडाचा फेरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि नंतर मात्र चुरस निर्माण होणार ती या ठिकाणी घाटी गटामध्ये राज्यस्तरीय मैदानाला. चला बैलगाडी मला कोण राहिला असेल नोंद करून घ्या. शेवटची 5 मिनिटं आपल्यासाठी असणार आहेत लक्षात घ्या. सन्मान्य श्री बंड्या भाऊ मांजरेकर मित्र समूह आयोजित केलं जाणार 5व्या पर्वातलं 5वं मैदान संपन्न होत आहे. चला बैलगाडी मला गावठी गट कोण राहिला असेल नोंद करायचं विनंती नोंद करून घ्या. गावठी जोडी मालक आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. लॉट पाळला जातोय गावठी गटाचा. गावठी गडातील बैलगाडी मालक कोण राहिला असेल विनंती आहे नोंद करून घ्या. या ठिकाणी 16 बैलगाडी मालकांनी आतापर्यंत नोंद केलेल्या आहे. कोण राहिला असेल विनंती आहे शेवटची 5 मिनिटात नोंद करून घ्या अन्यथा या ठिकाणी लॉट जाहीर होणार आहे. घाटी गटासाठी विनंती आहे 12:15 अजून 15 मिनिटं आपल्याला नोंदणीचा टाइम आहे. त्याच्यानंतर गाडी नोंद केली जाणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. वारगाव पंचायत समिती सदस्य सन्माननीय राजा जाधव या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर सन्माननीय शैलेजी मुद्रस शैलेजी सुर्वे या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाजी तळेकर आपलं या ठिकाणी स्वागत आहे. गावठी गाड्याला विनंती आहे लॉट पाडला जातोय. गाडा मालक आपण उपस्थित राहायचं आहे.
गावठी गटातील बैलगाडी मालक शेवटचा पुकारा आपल्याला कोण राहिला असेल नोंद करून सहकार्य करायचं आहे. गावठी गट गावठी गटाला विनंती आहे, लक्ष देऊन ऐका. घाटी गटामध्ये घाटी जोड्या पळतील. गावठी गटामध्ये आडघाटी बैल पळवले जाणार नाहीत, याची नोंद गाडा मालकांनी घ्यायची आहे. आडघाटी बैल गावठी गटात पळवले जाणार नाहीत. प्युअर देशी गोवंश गावठी गटात पळवला जाईल. या स्टेजच्या समोर उपस्थित असणारे सर्वांना विनंती आहे, जे या ठिकाणी नोंदीसाठी उपस्थित आहेत त्यांनी या ठिकाणी उभं राहायचं. अन्यथा विनंती आहे सर्वांना, जे या ठिकाणी या मैदानावरती आपण प्रेक्षक म्हणून उपस्थित असाल, विनंती आहे आपली जागा या ठिकाणी आपण निश्चित करायला उभं राहायचं आहे. स्टेजच्या समोर या ठिकाणी मान्यवरांना पाहण्यासाठी मैदान आहे, त्यामुळे कुणी स्टेजच्या समोर गर्दी करू नये विनंती आहे. हॅलो, तळेगावचे माजी सरपंच शैलेश सुर्वे व दिनेश मुद्रस यांचं बंड्या मांजरेकर मित्रमंडळ यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. सुंदर असं आजचे मैदान या ठिकाणी युट्यूब लाईव्ह श्री महाकोकण लाईव्ह यांच्या माध्यमातून आपण 14 देशात या मैदानाची नोंद घेतली जाणार आहे. त्यामुळे आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला जर उन्हाचा त्रास होत असेल तर झाडाखाली बसून आपण हे मैदान पाहू शकतो. एवढे नेटकं नियोजन या ठिकाणी या बंड्या मित्रमंडळ यांच्या वतीने 5व्या पर्वात देखील केलेला आहे. त्यामुळे आपण देखील महाकोकण लाईव्हच्या माध्यमातून हे मैदान घर बसल्या पाहू शकता. असा सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. उपस्थित बैलगाडी मालक जर कोण राहिला असेल नोंद करायचं तर करून घ्या. हॅलो, दारुणगावचे सरपंच राजा तळेकर यांचे या ठिकाणी बंड्या मांजरेकर मित्रमंडळ यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. लक्षात घ्या बैलगाडी मालक, या ठिकाणी 12:15 वाजले, 15 मिनिटाचा वेळ असणार आहे. गावठी गट गाड्या काय राहिल्या असतील तर नोंद करून घ्या, अन्यथा 12:30 नंतर नोंद घेतली जाणार नाही. लक्षात घ्या, मैदाने तुमच्यासाठी आहे, प्रवेश फी साठी मैदान आहे. त्यामुळे नोंद 12:30 बंद म्हणजे बंद केली जाणार आहे. त्यामुळे कोण राहिला असेल नोंद करायचं तर करून घ्या बैलगाडी मालक. आदित्य मांजरे विनंती, आपण कुठे असाल आपले सहकारी मित्र या ठिकाणी आपली वाट बघताय, स्टेज जवळ यायचा. आदित्य मांजरेकर आपण कुठे असाल की विनंती, स्टेज जवळ आपली वाट बघताय. सुंदर असा सोहळा आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. येड्या गबाळाचे काम नव्हे ते जातीचे मडके हवे, असा शेतकरी वर्गाचा विचार करणारा आपला माणूस म्हणजे हा बंड्याभाऊ मांजरेकर. गेली 5 वर्ष सातत्याने निरंतर या ठिकाणी मैदान घेण्याचं कौशल्य आणि प्रत्येक बैलगाडी मालकाला या ठिकाणी मान आणि सन्मान देऊन या मैदानावरती घरी जायचं काम या ठिकाणी केलं आणि महाराष्ट्रावर ज्याची ख्याती झाली असं हे मैदान, ज्याची वर्षभर बैलगाडी मालक वाट पाहतात, असं मैदान आज संपन्न होत आहे. चला बैलगाडी मालक कोण राहिला असेल नोंद करायचं करून घ्या. शेवटची 10 मिनिटं लक्षात घ्या बैलगाडी मालक. युट्यूब लाईव्ह तुला तेव्हा स्टेजकडे फक्त फिरून झूम करू. स्टेजवर आहे, स्टेजवरच आहे. अरे मामा काय म्हणतो, पत्रकार चेलो नाही का नाही युट्यूब बोलले काय माहिती युट्यूब बोलत काहीतरी. काय नाही साहेब, लाईव्ह ट्रॅक्टर उद्या ड्रोन नाही हा, ड्रोन आहे, ड्रोन पण आहे. ये आमचा पण कॅमेरात घेणार ना.
होते दिला आणि मग जेवणाच्या टायमिंगला सर घेऊन जाईन ते ती माणसं आहेत तेवढी कसं होता गेल्या वर्षी उगवच्या फुकट काम करणार काय उपाशी राहतो 20,000 रुपये घेतले आम्ही जेवलं कोणच ना 15 जण उपास जेवले. मजा केला आणि काय मी येऊन स्वतः भेटणार जेवणच्या टायमिंगला ऑडिओ कार्ड दिला नसते सन्माननीय उद्योजक भाई नरे या मंडळाचे मार्गदर्शक वेळोवेळी आम्हाला या मंडळाला सहकार्य करणारे हालगीवाले डे नाईट क्रिकेट जे मॅच देवगड मध्ये नाव अग्रेसर आहे ते आमचे रामेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय भाई नरे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा सन्माननीय सुधीरजी नकाशे यांनी करावा ही मी विनंती करतो. हालगीवाले मैदान चालू व्हायच्या आधी आपण काय ते वाजवून घ्या नंतर 5 वाजताच वाजवायला लागणार आहे लक्षात घ्या.
गेला तो मी नाही आता जाऊ शकत मी कंटाळलो तुम्ही नंतर सांगा मी ज्या माहिती मारून मारून माझी तुम्ही दोन्ही एकच आहात ना दोन्ही आम्ही पण इथं इथपर्यंत मी कव्हर करणार तिथून पुढे मग तो कॅमेरा कव्हर करणार तुमचे 2 कॅमेरे आहेत ना एकच कॅमेरा नाही तो पण कॅमेरा तुमचा आहे ना मग तो तिथून तो होते ना तेवढा कव्हर आरामात बैलगाडी मालकांसाठी एक खुश खबर आहे या ठिकाणी गत वर्षीप्रमाणे आयोजित केलं जाणार एक अमोल तानवडे आपण माहिती संपर्क साधायचा. अमोल तानवडे मी आता इकडे आणला मागे हॅलो म्हणजे मिळत नाही दोन्ही अँगल 2 एकामेकाचे होतात मग त्याला पण मिळत नाही व्यवस्थित आम्हाला पण मिळत नाही मतलब मग तसं आम्ही इकडे राहिलो ना या मंडळाचे आधारस्तंभ मार्गदर्शक सन्माननीय बाबा कोकाटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी खास मुंबईवरून या बैलगाडी शर्यतीसाठी उपस्थित असलेले सन्माननीय विजयजी इसवलकर यांचे या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. बैलगाडी मला खुश खबर आहे. दिनांक रविवार दिनांक 15 मार्च 2026 रोजी भव्य आणि दिव्य असं राज्यस्तरीय 2 मार्गाचं मैदान आयोजित आहे. तोंडवली बावशी मित्र समूह आयोजित दुसरं पर्व या ठिकाणी संपन्न होणार आहे. राज्यस्तरीयसाठी 5 बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक 15,000 रुपये, द्वितीय 12,000, तृतीय 9,000, चतुर्थ 7,000 आणि पंचम 4,000 रुपये आणि मानाची डाल देऊन सन्मान केला जाणार आहे. त्याचबरोबर जिल्हास्तरीयसाठी प्रथम 10,000, द्वितीय 8,000, तृतीय 6,000, चतुर्थ 5,000 आणि पंचम 3,000 रुपये देऊन या ठिकाणी सन्मान होणार आहे. आणि गावठी गटात देखील
प्रथम 3000, द्वितीय 2000 आणि तृतीय 1000 असं सुंदर असं मैदान तोंडवली बावशी मित्र मंडळ आयोजित दुसरं पर्व रविवार दिनांक 15 मार्च 2026 रोजी संपन्न होणार आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या आणि या मैदानाला आवर्जून आपण उपस्थित राहायचा. राकेशला फोन करा सांगा. राकेश म्हणजे ड्रायव्हरला सांगते. आतमध्ये कोण नाही, ड्रायव्हर नाही ना. आल्यापासून नुसतं नाचतो. गावठी गडातील बैलगाडी मालक ज्यांनी या ठिकाणी आपल्या नावाची नोंद केल्याच्या सर्व बैलगाडी मालकांना विनंती असते. समोर आपण या ठिकाणी आपला लॉट या ठिकाणी जाहीर होणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपल्या नावाची चिठ्ठी उचलण्यासाठी आपण किंवा आपला प्रतिनिधी या स्टेज जवळ पाठवून द्यायचा. थोड्याच वेळात या गावठी गडाला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर मात्र राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत काटाकीर लढत आपल्याला या बैलगाडी शर्यत क्षेत्रात या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. अशा मैदानाला थोड्याच वेळा सुरुवात होईल. प्रथमच्या गावठी गडातील बैलगाडी मला स्टेज जवळ या. नवीन आलेला बैलगाडा चालक मालकांनी लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यायची आहे. स्पर्धा आपण लवकरात लवकर सुरू करत आहोत. बैलगाडी मालक अजून एक खुश खबर आहे. 1 मार्च 2026 रोजी म्हणजे उद्या या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं श्री अभिषेक चंद्रकांत वाटवे मित्र मंडळ पावशी आयोजित भव्य आणि दिव्य मैदान संपन्न होणार आहे. राज्यस्तरीयसाठी एकूण 15 बक्षीस आणि जिल्हास्तरीयसाठी 5 बक्षीस अशी एकूण 20 बक्षिसांचा सुंदर असा सोहळा संपन्न होणार आहे. ठिकाण आहे पावशी मिटक्याची वाडी. या ठिकाणी सुंदर मैदान संपन्न होणार आहे. तरी श्री अभिषेक चंद्रकांत वाटवे मित्र मंडळ यांच्या वतीने आपल्याला आग्रहाचं निमंत्रण आहे. त्यामुळे उद्या 1/3/2026 रोजी आपण पावशी या ठिकाणी उपस्थित राहायचा. संध्याकाळी आपल्याला त्या ठिकाणी राहण्याची जेवणाची सोय आहे. त्यामुळे आपण इथून तिकडे जाऊ शकता. असं सुंदर आयोजन श्री अभिषेक चंद्रकांत वाटवे मित्र मंडळ यांच्या वतीने केलेलं आहे. आपण या मैदानाला उपस्थित राहणे शोभा वाढवायची आहे. आणि गावठी गट चला आपली चिठ्ठी उचलण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. राजापूर ग्रामपंचायत सदस्य बंड्या मंदिर मित्र मंडळाचे हितचिंतक प्रल्हादजी नारकर यांच्या या ठिकाणी आगमन झालं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
उद्योजक रत्नाकरजी कदम यांचंही या ठिकाणी आगमन झालं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी रत्नाकरजी कदम यांच्याकडून या मंडळासाठी 1000 रुपयाची देणगी आली आहे. मंडळाच्या वतीनं त्यांना स्वीकार करतो. त्यांचे आभार. वैभववाडी पोलीस स्टेशनचे PSI उल्हास जाधव साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करायचा आहे. मंडळ मांजरेकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. मनोज दादा रावराणे त्यांचा सत्कार करतील. योगेश इंदप व मंगेश इंदप चार्टर्ड अकाउंटंट यांचं बंड्या मांजरेकर मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. सुधीर नकाश यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. दत्ताराम सावंत यांचं बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. दापू पाटील कुसूर यांच्या वतीने बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने
वंड्या माझ्याकडे मित्रमंडळाला 1000 रुपयाची देणगी मिळाली आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. मी बघतोय त्याला बाहेर पण त्याने सांगायला गाडी आणली ना पुढे गाडी आणली ना चला गावठी गडातील बैलगाडी मालक आपल्या नावाचा नाव उल्लेख या ठिकाणी घेतला जातोय. आपण या ठिकाणी आपल्या नावाची चिठ्ठी उचलण्यासाठी अधिकारी डॉक्टर शिरसाट साहेब यांचे इथे आगमन झालंय. बंड्यामध्ये तर मित्रमंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करायचं. भाई नरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि बैलगाडी मालक या ठिकाणी आपल्या नावाची आपण चिठ्ठी उचलला की आपलं सन्मान चिन्ह या ठिकाणी आपल्याला दिलं जाणार आहे. ते देखील आपण या ठिकाणी प्रथम त्या घेऊन आपण जायचं आहे. लक्षात घ्या, प्रत्येक बैलगाडी मालकाला या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि त्याचा मान आणि सन्मान होणार आहे. लक्षात घ्या बैलगाडी मालक. बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्टेजच्या समोर जमा व्हायचं आहे. आपण चिठ्ठी काढायला सुरुवात करतोय. सर्व मंडळाच्या कार्यकर्त्याला विनंती आहे की स्टेजच्या समोर जमा व्हायचे. आपल्याला लवकरात लवकर चिठ्ठ्या काढून स्पर्धेला सुरुवात करायची आहे. नवीन आलेल्या बैलगाडा चालक मालकांना विनंती आहे की लवकरात लवकर आपली नोंदणीची प्रक्रिया करून घ्यायची आहे. लवकरच नोंदणीची प्रक्रिया बंद करण्यात येणार आहे. चला गावठी गट आपला या ठिकाणी पहिला लॉट जाहीर होतो. या ठिकाणी नाव घेतला जाणार. आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. गावठी गट थोड्याच वेळात या मैदानातला गावठी गटाचा थरार या ठिकाणी पहिला मिळणार आहे. असं सुंदर मैदान संपन्न होणार. गावठी गटातील सर्व बैलगाडी मालक आपला प्रतिनिधी या ठिकाणी पाठवून द्या. या ठिकाणी आपल्या नावाची चिठ्ठी या ठिकाणी उचलली जाणार आहे. लक्षात घ्या. त्याचबरोबर या मैदानासाठी उपस्थित असणारे रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय पांढरेदादा गुरव उर्फ स्वप्नील गुरव, त्याचबरोबर बाबासाहेब गांधी आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, या सर्वांचं जी आयोजकांच्या वतीनं मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत.
बघायला पाहिजे डिस्प्ले होय जात तेवढी असतात. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्मान्य या बैलगाडा शर्यत शौकीन आणि मान्यवर मित्रमंडळ या मंडळाचे सर्व सन्मान्य बाया नारकर साहेबांचं या मैदानावरती आगमन झालं. आपल्या आयोजकांच्या वतीनं मनापासून सहर्ष आणि सहर्षचं स्वागत. त्याचबरोबर मान्यवर मित्र मंडळाचे सन्माननीय हितचिंतक सन्माननीय संतोषजी कारडे बुवा, आपण देखील या ठिकाणी वेळात वेळ काढून मैदानावरती उपस्थित झाला. आपलं देखील मनापासून सहर्षाचं स्वागत आहे. विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे आणि व्यासपीठावरती आपण या ठिकाणी सन्मानपूर्वक स्थानापन्न व्हायचं आहे. सुंदर असं मैदान आणि या मैदानाला आलेले सर्व रथी महारथी. या ठिकाणी गावठी गटाचा लॉट पाडला जातोय. गाडी या ठिकाणी लॉट पाडताना गाडा मालकाने जी चिठ्ठी उचलली त्या चिठ्ठीवर जो नंबर येईल त्या नंबरवर त्याची गाडी पळवली जाईल याची दक्षता गाडा मालकाने घ्यायची आहे. या ठिकाणी 2 नंबरला गाडी पळणार आहे ती अनंत गोविंद करबले. या ठिकाणी अनंत गोविंद करबले यांची गाडी या ट्रॅकवर पहिल्या क्रमांकाला धावणार आहे. या ठिकाणी अपडाऊन जी नोंद केलेली आहे ना ती सांगा. गाडा मालकांचं नाव नको. जी गाडी नोंद केली त्याच्यावर ते नंबर काढताय. श्री महापुरुष प्रसन्न साहित्य ही गाडी या ट्रॅकवर 2 नंबरला धावणार आहे. याची दक्षता गाडा मालकांनी घ्यायची आहे आणि पुकारल्यानंतर 1 ते 10 या गाडी मालकांनी गाड्या झोपून तयार ठेवायच्या. आई सुकाई
आई सुकाई कालकाई प्रसन्न मोडो संगमेश्वर ही गाडी क्रमांक 3 वर धावणार आहे. या ठिकाणी 4 नंबरला पळणारी गाडी ओमकार सिद्धेश नार्वेकर वावशी ही गाडी या ठिकाणी 4 नंबरला पळणार आहे. पहिल्या 3 क्रमांकाच्या गाड्यांनी लवकरात लवकर तयारी करून आपली गाडी सोडून ठेवायची आहे. प्रभाकर बाळाराम शिंदे यांची गाडी 5 नंबरला जाणार. पहिल्या 3 क्रमांकांच्या गाडी मालकांनी आपली गाडी तयार करून ठेवायची आहे. चिठ्ठ्या उडवून झाल्यानंतर लगेच स्पर्धा सुरू करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. श्री समीर जगन्नाथ मयेकर यांची गाडी 6 नंबरला पळणार आहे. चिठ्ठी उचलल्यानंतर जो नंबर येईल त्या नंबरवर गाडी पळेल. झालं ते गेलं नोंद ना ज्याने ज्याचं नाव पुकारलं जाईल त्याने वरती जाऊन ट्रॉफी घ्यायची. जरा मागे व्हा.
रामचंद्र गुरव हे 16व्या क्रमांकासाठी गाडी पळवायची आपली. रामचंद्र गुरव हे 16व्या क्रमांकासाठी आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचे स्टेजवरती. सतराव्या क्रमांकासाठी चिठ्ठी काढायची आहे. दिनेश डिचोलकर हरकुळ 17व्या क्रमांकाला आपली गाडी पळणार आहे. स्टेजवर येऊन आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. दिनेश डिचोलकर हरकुळ 17व्या क्रमांकाला आपली गाडी पळणार याची नोंद घ्यायची आहे. 18व्या क्रमांकासाठी चिठ्ठी काढायची आहे. शुभम लहू नर यांची गाडी 18व्या क्रमांकासाठी पळणार आहे. शुभम लहू नर सोनाई यांनी स्टेजवर आपला सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. शुभम लहू नर 18वा क्रमांक. दशरथ बेनेकर नादावडे यांची 19व्या क्रमांकाला गाडी पळणार आहे. त्यांनी आपलं सन्मान चिन्ह स्टेजवर स्वीकारायचं आहे. सुनील पवार पोलीस पाटील पीआय 1 ते 10 गाडी सुनील पवार पोलीस पाटील पीआय यांची 20व्या क्रमांकाला गाडी पळणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यांनी स्टेजवरून आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. सुनील पवार पीआय 1 ते 10 गाडी मालक संतोषजी कानाडे बुवा यांना विनंती करतो की त्यांचं सन्मान चिन्ह द्यायचं आहे. 1 ते 10 गाडी मालक आपण गाडी झोपायला घ्यायची आहे. गावठी गट शाश्वत डिचोलकर यांची गाडी 21व्या क्रमांकाला पळणार आहे. शाश्वत डिचोलकर यांनी आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. पहिल्या 10 क्रमांकाच्या गाडी चालक मालकांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. पहिल्या 10 क्रमांकाच्या आपल्याला स्पर्धेसाठी विलंब होत आहे. लवकरात लवकर स्पर्धा सुरू करायची आहे. काय म्हणतात बोलत ना आज सुट्टी या ठिकाणी गावठी गटाच्या ज्या गाड्या पाळणार आहेत त्या गाड्या झोपायला यायच्या आहेत. 1 नंबरला गाडी आहे स्वयंभू सांबा प्रसन्न पाडगाव देवरू. 1 नंबरला गाडी पळणारी आहे. 2 नंबरला महापुरुष प्रसन्न साहिस्ते. 3 नंबरला आई सुकाई कालखाई प्रसन्न मुरडव संगमेश्वर. 4 नंबरला गाडी आहे ओंकार सुरेश नार्वेकर मावशी. 5 नंबरला गाडी आहे पाच नंबरची जी गाडी आहे ती गाड्या मालकांनी स्वतः कॅन्सल केलेली आहे. या ठिकाणी 6 नंबरला गाडी पळणारी आहे समीर जगन्नाथ मयेकर. 7 नंबरला अनंत गोविंद करबले. 8 नंबरला आहे बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की ट्रॅक जवळ जमायचं आहे. 8 नंबरला गाडी पळणारी आहे टायमर समालोचक यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे लवकरात लवकर.
8 नंबरला गाडी पळणारी आहे नितीन संदीप मोरकर. 9 नंबरला गाडी आहे महापुरुष प्रसन्न तुळे लांजा. केबल टाकली 10 नाही नंबरला गाडी आहे का स्वयं दिनेश डिसोलकर मरकुळ. 18 नंबरला गाडी आहे शुभम लवणर सोनाई. 19 नंबरला गाडी आहे दशरथ पेळणेकर नादवळे. 20 नंबरला गाडी आहे सुनील पवार पोलीस पाटील पियाळी. 21 नंबरला गाडी आहे शाश्वत डिचोलकर. ही गाडी 21 नंबरला पळणार आहे. गाडी मालकांनी याची नोंद घ्यायची आहे. गावठी गटातील पहिल्या 10 क्रमांकाच्या गाड्यांनी लवकरात लवकर आपल्या गाड्या तयार करायच्या आहेत. गावठी गटातील समालोचक पहिल्या 10 क्रमांकाच्या गाड्या. समालोचक रणजित पाटील आणि टाइम किपर समालोचक आणि टाइम कीपर यांनी लवकरात लवकर ट्रॅक जवळ यायचं आहे. तसेच बंड्या मांजरेकर मित्रमंडळाचे सर्व सदस्य यांनी जवळ ट्रॅक जवळ यायचं आहे. प्रफुल्ल कोगाडे पहिल्या 10 क्रमांकाच्या गाड्या लवकरात लवकर तयार करून घेऊन यायच्या आहेत. पहिल्या क्रमांकाची गाडी स्वयंभू प्रसन्न पाटगाव देवरूख यांची पहिल्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन मैदानावर यायचं आहे. तसेच टाइम कीपर व समालोचक यांनी देखील लवकरात लवकर मैदानात यायचं आहे. माझे सगळे बंड्या मांजरेकर मित्रमंडळाचे सर्व सदस्य यांनी देखील ट्रॅक जवळ येऊन उभं राहायचं आहे. गावठी गाड्याच्या गाड्या ज्या नंबरवर पळणार आहेत त्या गाड्या झुंपून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर घाटी गटाचं लॉट पाडलं जाईल. गावठी गटातील पहिल्या 10 क्रमांकाच्या गाड्यांनी लवकरात लवकर यायचं आहे. आपल्याला सूचना आहे, आपल्याला स्पर्धेला विलंब होत आहे. कृपया मंडळाला सहकार्य करावं. लवकरात लवकर आपल्या गाड्यावर मैदानात यायचं आहे. गावठी गट टायमर आणि समालोचक यांनी लवकरात लवकर मैदानावर हजर व्हायचं आहे. या ठिकाणी घाटी गटाच्या चिठ्ठ्या लॉट पाडला जातोय. गाडा मालकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेज समोर यायचं आहे. घाटी गट
गाठी गटाच्या गाडा मालकांना विनंती आहे, या ठिकाणी लॉट पाडला जातोय, आपण व्यासपीठावर यायचं आहे. स्वयंभू सह प्रसन्न पाटगाव देवरुख पहिल्या क्रमांकाची गाडी. गावठी गट 1 ते 10 चे बैलगाडी मला गावठी गट झुकाय घ्या. 10 मिनिटाचा आपल्याला वेळ लक्षात घ्या. आणि या ठिकाणी ज्यांनी राज्यस्तरीयसाठी गाठी गटामध्ये नोंद केलेले सर्व बैलगाडी मालक या स्टेजच्या उजव्या बाजूला आपल्या या ठिकाणी चिठ्ठी उचलण्यासाठी आपण किंवा आपला प्रतिनिधी या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. चला बैलगाडी मालक गाठी गट चिठ्ठ्या उचलण्यासाठी यायच्या आणि गावठी गट 10 मिनिटाचा वेळ आहे. सगळ्या गाड्या झुपून सज्ज राहायच्या. गावठी गट श्री महापुरुष प्रसन्न साहित्य दुसऱ्या क्रमांकाची गाडी तयार ठेवायची आहे. श्री महापुरुष प्रसन्न साहित्य सर्व गाडी मालक चालकांना सूचना आहे की जॉकीला चेकिंग करण्यासाठी मंडळाचे 3 सदस्य नेमण्यात आलेले आहेत, तर कृपया कोणी त्यांच्यावर उजळ घालू नये, त्यांनी सहकार्य करावे. बाळा जटार, राजू शिंदे आणि उदय पाटील. मैदान दाखवायला दिलेल्या गाड्यांना विनंती आहे की लवकरात लवकर मैदानातून बाहेर यायचं आहे. आपल्याला स्पर्धेला सुरुवात करायला विलंब होत आहे. पहिल्या क्रमांकाची गाडी पहिल्या 5 क्रमांकाच्या गाड्यांना विनंती आहे की लवकरात लवकर तयारी करायची आहे. टाइम कीपर कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर ट्रॅक जवळ यायचं आहे. टाइम कीपर स्वागत तानाजी यादव पेरेड. पंधरा नंबर आय लव माय मोहम्मद सईद काजी. टाइम कीपर समीर चंद्रशेखर बने. 68 नंबर अरविंद विश्वास धनावडे. 63. याच्यानंतर कुठच्याही बैलगाडा मालकांना मैदान दाखवायला मिळणार नाही. याची वेळ संपलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आपल्याला स्पर्धा सुरू करायला विलंब होत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. पहिल्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर तयार करून घ्यायची आहे. स्वयंभू प्रसन्न पाटगाव देवरुख. नीरज माईक या ठिकाणी दे. शोभा मेस्त्री पडवळ कोण आहे उचला. हो चिठ्ठ्या घेतलेली सन्मान चिठ्ठी तिथे घ्या. संजय वामन सावंत. स्वयंभू प्रसन्न पाटगाव देवरुख पहिल्या क्रमांकाची गाडी. श्री महापुरुष प्रसन्न साहित्य दुसऱ्या क्रमांकाची गाडी. अरविंद विष्णू पाटील. द्वारकानाथ पांडुरंगाने खुर्चू.
राजारामजी गडकर यांच्या ठिकाणी आगमन झालं. मंडळाच्या वतीने आदी त्यांचं हुसेन हार्दिक वाळूकर. स्वागत. स्वयंभू साहेब प्रसन्न पाटगाव देवरुख पहिल्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर तयार करायची आहे. नीरज या ठिकाणी लॉट पाडला जातोय. 2 मिनिटं थांबा. आशिष अशोक सावंत. आई शिवरादेवी प्रसन्न वाघाशिवाडी राजू वाळुंज. आई शिवरादेवी कोण आहे? योगेश जटार, आप्पा मुद्रस, रविराज वारीक, मयुरेश पाटणकर यांनी झेंड्याजवळ जायचं आहे. युटर्नला जाऊन उभं राहायचं आहे. आम्ही विशाल लिंगायत लांजा. मिलिंद केळकर गुजबे. युवा उद्योजक व सोहम काटे व तसेच युवा उद्योजक सुमित राणे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. अनंत राजाराम शिंदे पाली बांबर. शंकर शांताराम रसाळ. चौसष्ट नंबर. विठू नाग आणि प्रसन्न प्रीतम बंधू. पहिल्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर यायची. गावठी गट पहिला क्रमांक. 2 मिनिटं. शंकर शांताराम रसाळ भांडेर. हो शंकर. पहिला क्रमांक स्वयंभूसा प्रसन्न पाटगाव देवरुख. दुसरा क्रमांक महापुरुष साहित्य सहदेव शंकर इंदुरकर लांजा. तू आहे का? कृपया लक्ष द्या. अनाउन्समेंट केल्यानंतर आपली गाडी इथे त्वरित घेऊन यायची आहे, नाहीतर आपली गाडी बाद करण्यात येईल. 7 नंबर. स्वयंभूसा प्रसन्न पाटगाव देवरुख. महापुरुष प्रसन्न साहित्य. विनायक मधुकर जंगम मलकापूर कासारडे. मंगेश मुद्रस. मंगेश मुद्रस कोण आहे? या की महापुरुष प्रसन्न साहित्य. आपली गाडी तयार असेल तर लवकर लवकर घेऊन यायची आहे. महापुरुष प्रसन्न साहित्य. 30 नंबर. आई सुकाबाई
काही प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर 3 क्रमांकाची गाडी यांनी आपली गाडी तयार करायची आहे. टाइम कीपर आणि गुणलेखक विकास काशीराम पांचाळ 25 नंबर. जॉकीची तपासणी करण्यासाठी मंडळाचे सदस्य बाबू तावडे, बाळा जटार व उदय पाटील. विकास काशीराम पांचाळ कोण आहे? चौतीस नंबर घ्या. आबासाहेब पाटील ससेगाव. बारा. ट्रॅक मधून सगळ्यांनी बाजूला व्हायचं. स्पर्धेला सुरुवात होत आहे. ट्रॅक मधून सर्वांनी बाजूला व्हायचं आहे. स्पर्धेला आपण सुरुवात करत आहोत. सर्व स्पर्धकांनी प्रेक्षकांनी ट्रॅक मधून बाजूला व्हायचं आहे. कोणालाही इजा दुखापत झाल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यायची आहे. नीरज इकडे. सुरेश दोंडेबा बराटे तांदोली शावळी. बाबासाहेब गांधी वेरवली रत्नागिरी. श्री सिद्धेश्वर सातेरी प्रसन्न तळवणे. श्री सिद्धेश्वर सातेरी प्रसन्न तळवणे. आई सुकाबाई कायकाई प्रसन्न मुरडव संगमेश्वर 3रा क्रमांक गावठी गट यांनी आपली गाडी तयार ठेवायची. 3रा क्रमांक सुभाष नाना पाटील पुसाळे. 1 नंबर सुभाष नाना पाटील पुसाळे 1 नंबर. प्रितेश शंकर गोडावडेकर. सुभाष नाना पाटील 1 करायचे. कोण आहे? सिद्धेश्वर सातेरी प्रसन्न तळवणे कोण आहे? प्रितेश शंकर होडावडेकर अडेली. सर्व स्पर्धकांना विनंती आहे मैदानातून बाजूला व्हायचं आहे. गाडी परत येत आहे. नंबर घ्या. होडावडेकर 11. ही गाडी बाद झालेली आहे. आई महालक्ष्मी प्रसन्न होणारे राजापूर. सुरेश बरागडे कुठे गेला? रोहित वीरेंद्र सावंत पाली रत्नागिरी. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 2 मिनिटं 8 सेकंद 62 मिलीसेकंद. 2 मिनिटं 8 सेकंद 62 मिलीसेकंद. पहिल्या क्रमांकाची गाडी मागे होती ती आता आपण पळवून घेतोय. आई कालिका देवी प्रसन्न दत्ताराम यशवंत बाणे राजापूर. आई सुरुवात कायकाई प्रसन्न मुरडव संगमेश्वर 3ऱ्या क्रमांकाची गाडी तयार ठेवायची आहे. संजय चंद्रकांत मुरकर वैभववाडी. स्वयंभू गांगेश्वर
राठिवडे मालवण, स्वयंभू गांगेश्वर राठिवडे मालवण, सुंदर अशी गाडी पळालेली आहे. स्वयंभू साहेब प्रसन्न, सिद्धेश संतोष मरिये मावशी कणक 47 नंबर, विनोद विठोबा गुरव हरळ दावजीदेव प्रसन्न. आणि बैलगाडी मालक आपली चिठ्ठी उचललं की आपलं सन्मान चिन्ह लागलंच दूर राहावं, लक्षात घ्या. ट्रॅकच्या मध्ये जे कोणी प्रेक्षक उभे आहेत त्यांनी बाजूला व्हायचे आहे. ट्रॅकच्या मध्ये जे कोणी प्रेक्षक उभे असतील त्यांनी बाजूला उभं व्हायचं आहे. विनोद विठोबा गुरव, श्री वेता प्रसन्न उमेश चोरगे राजापूर आडवली. गाडी पळत होते. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की कोणी मध्ये ट्रॅक मध्ये उतरायचं नाही. कोणालाही धुका इजापत झाल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही. 32 नंबर 32 गुरुप्रसाद वसंत होडावडेकर आडेली. नंबर सुधाकर सोहम काटे का? सोहम काटे, सोहम काटे कोण आहे? नापणे, सोहम काटे नापणे. सुंदर अशा पद्धतीने गाडी परत आलेली आहे. सुधाकर ठाकूर, आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 32 सेकंद 34 मिलीसेकंद. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी परत आलेली आहे. तिसऱ्या क्रमांकाची गाडी आहे समीर जगन्नाथ मरियेकर. पुढच्या गाडी आहे समीर जगन्नाथ मरियेकर. यांनी आपली गाडी लवकरात लवकर तयार करून घेऊन यायची आहे. कृपया सर्व गाड्या चालक मालकांना एक विनंती आहे, नाव अनाऊन्स केल्यानंतर कृपया 2 ते 3 मिनिटात आपली गाडी घेऊन ट्रॅकवर यायचं आहे. सुधाकर ठाकूर, नंबर मनोज रावराणे मित्रमंडळ राणे बंधू कणकवली. समीर जगन्नाथ मरियेकर यांची उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारची बैलजोडी. रुपेश गोट्याराणे मनोज रावराणे मित्रमंडळ. उत्कृष्ट सुंदर अशा पद्धतीने गाडी गेलेली आहे. 23 नंबर ट्रॅकच्या मध्ये कोणी यायचं नाहीये. मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की कोणालाही ट्रॅकच्या मध्ये यायला द्यायचं नाहीये. गुरुप्रसाद महादेव केदारी, नंबर मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की ट्रॅकच्या मध्ये आलेल्या लोकांना सगळ्यांना बाजूला करायचं आहे. स्वतः बाजूला प्रसन्न आणि नवला प्रसन्न देवदे गावकार. वसंत सकाराम हातकर. आटली कृपया प्रेक्षकांना विनंती आहे, आपला कचरा आतमध्ये आडत फेकताना कोणी आढळलं त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. पाण्याच्या बाटल्या किंवा काही कचरा आपण ट्रॅकमध्ये टाकायचा नाहीये. ऋतुराज रामदास आमचेकर सावंतवाडी. नंबर खाली सुंदर मरियेकर यांची गाडी आलेली आहे. खालिद लतीफ खान नादवडे. 1 मिनिट 26 सेकंद 44 मिलीसेकंद. 60 नंबर कासाम अस्मान कुरेशी जावली शावळी. आई सुकाबाई कायकाई प्रसन्न मुरडे संगमेश्वर. पुढच्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर मैदानात घेऊन यायची आहे. 52 नंबर
गाडी चालक मालकांना एक विनंती आहे की आपला एक माणूस टाइम कीपर यांच्यासोबत बाजूला उभा करायचा आहे. गांगेश्वर रघुनाथ प्रसन्न शेडवणे मुरडव संगमेश्वर यांनी आपली गाडी घेऊन यायची आहे. चौदा नंबर घ्या. गांगेश्वर रघुनाथ प्रसन्न 14. आणखी खर्च काय? शिवास देवगडकर वाघेरी 45. कैलासवासी मंगेश मधुकर पडवळकर यांच्या स्मरणात तेजस प्रभाकर पडवळकर लांजा गव्हाणे 36 घे. संतोष पेटलेकर सिंधुदुर्ग तळगाव नितीन संदीप मुरकर यांनी पुढच्या क्रमांकाला आपली गाडी घेऊन यायची. नितीन संदीप मुरकर 49. गणेश पेटलेकर कणकवली. सर्व बैलगाडा चालक मालकांना विनंती आहे की नाव अनाऊन्स केल्यानंतर कृपया 5 मिनिटाच्या आत ट्रॅक वरती आपली बैलगाडी घेऊन यायचं आहे. स्पर्धेला विलंब होतोय. मंडळाच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की ट्रॅक वर आलेल्या सर्व प्रेक्षकांना ट्रॅकच्या बाहेर बघायचं आहे. लिंगेश्वर पावनादेवी असरोटी मालवण मनोज रावराणे मित्रमंडळ पहिल्या 10 क्रमांकातल्या गाड्यांनी सर्वांनी आपल्या गाड्या तयार करून ठेवायच्या आहेत. मी वारंवार सूचना करतो आपल्याला. नितीन संदीप मुरकर यांची गाडी आहे. विजय रामचंद्र मरिये हरकुल बुद्रुक अनंत नाईक नावेली माऊली घोडेमुख मित्रमंडळ समीर जगन्नाथ मरियेकर पुढच्या क्रमांकाला गाडी पळवायची आपली तयारी ठेवायची आहे. समीर जगन्नाथ मरियेकर गाडी घेऊन यायची आपली पळवायला. आई भवानी प्रसन्न चंद्रकांत भगवान सावंत कणकवली 55 नंबर. ठीक आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की ट्रॅक मधून बाजूला व्हायचं आहे. अनुप अच्युत मोडक कणकवली 39. लिंगेश्वर पावनादेवी असरोंडी विशाल सावंत प्रभाकर बाळाराम शिंदे आर्या बबन बावगणे भैरवाडी शावडी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे गाडी परत आलेली आहे. आपण ट्रॅक सोडून बाजूला उभं राहायचं आहे. राजू शिंदे
समीर जगन्नाथ मरियेकर यांनी आपली गाडी बनवली. राजू बागवे, सदतीस. सर्व गावठी चालक मालकांसाठी खुशखबर आहे. 37 गेट्स. आपल्याला उत्तेजनार्थ बक्षीस श्री उद्योजक अरविंदजी पेडणेकर यांच्याकडून देण्यात येणार आहे. तर कोणी स्पर्धा संपल्यानंतर घरी जायचं नाही आहे, थांबून आपले उत्तेजनार्थ बक्षीस घेऊन जायचं आहे. सर्व गाडी चालक मालकांना गावठीला विनंती आहे, उत्तेजनार्थ 1000 रुपये बक्षीस श्री अरविंदजी पेडणेकर यांच्याकडून आपल्याला भेटणार आहे. ते आपलं बक्षीस स्वीकारून आपण जायचं आहे. राजू शिंदे नादेवडे. नाही ना. आता आलेल्या गाडीची वेळ आहे 3 मिनिटं 2 सेकंद 41 मिलीसेकंद. नितीन संदीप मुरकर. पुढची गाडी आहे समीर जगन्नाथ मरियेकर, पुढच्या क्रमांकाची गाडी. भाईनरे मिठबाब. आनंद गोविंद कारबिले. आपली गाडी तयार असेल तर घेऊन यायची आहे. आनंद गोविंद कारबिले. मी पहिल्या 10 क्रमांकाची नावं सांगतो. महापुरुष प्रसन्न कुवे लांजा 8वा क्रमांक, स्वयंभू शाह प्रसन्न वाला देवरूप 9वा क्रमांक, कुशल संदीप राणे 10वा क्रमांक. या सर्व स्पर्धकांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. आपल्याला लवकरात लवकर स्पर्धा सुरू करायची आहे. आपल्यामुळे या स्पर्धेला विलंब होतो याची सर्व गाडी चालक मालकांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. समीर जगन्नाथ मरियेकर लवकरात लवकर आपली गाडी घेऊन यायची आहे. किंवा आनंद गोविंद कारबिले या दोघांपैकी कोणाची गाडी तयार असेल तर त्यांनी आपली गाडी लवकरात लवकर ट्रॅकवर घेऊन. अमोल कानवडे आणि राजू शिंदे नादेवडे आणि अंबाबाई प्रसन्न कोकिसरे. हलगीवाले कुठे असतील तर त्यांनी लवकरात लवकर स्टेज जवळ यायचे. हलगीवाले. सर्व गाडी चालक मालकांना विनंती आहे, गावठी गटातील आपल्या गाड्या लवकरात लवकर तयार करून ठेवायच्या आहेत. आपल्यामुळे स्पर्धेला विलंब होता याची नोंद घ्यायची आहे. समीर जगन्नाथ मरियेकर, त्याच्या पुढे गाडी आनंद गोविंद कारबिले यांनी लवकरात लवकर आपल्या गाड्या तयार करायच्या आहेत.
समीर जगन्नाथ मरियकल, आनंद गोविंद करंबेले. सर्व स्पर्धकांना विनंती आहे लवकरात लवकर आपली गाडी तयार करायची आहे. 5 मिनिटाच्यात आपली गाडी जर का मैदानावर नाही आली तर बाद करण्यात येईल. आपल्यामुळे या स्पर्धेला विलंब होत आहे याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ट्रॅक मधील सर्व स्पर्धकांना प्रेक्षकांना विनंती आहे की आपण गाडीच्या आजूबाजूला उभं राहायचं नाहीये, ट्रॅक सोडून उभं राहायचं आहे. प्रथमेश होडावडेकर आडेली वेंगुर्ला यांची गाडी 72व्या क्रमांकाला पडणार आहे. 72 क्रमांक प्रथमेश होडावडेकर आडेली वेंगुर्ला घाटीगट. प्रेक्षकांना विनंती आहे मैदान सोडून आपण बाजूला उभं राहूनही त्या स्पर्धेचा आनंद घेऊ शकता. सन्माननीय महादेव तुकाराम पावसकर यांच्याकडून या मंडळासाठी 1000 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आता आलेल्या गाडीचा नंबर आहे 1 मिनिट 41 सेकंद 75 मिलीसेकंद. समीर जगन्नाथ मयेकर. आता पळालेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 41 सेकंद 75 मिलीसेकंद. पुढच्या क्रमांकाची गाडी तयार ठेवायची आहे. आनंद गोविंद करंबोले यांनी आपली पुढच्या क्रमांकाची गाडी तयार ठेवायची आहे. त्यानंतर पळणारी गाडी महापुरुष प्रसन्न कुवे लांजा, स्वयंभू साप प्रसन्न पाटगाव देवरूख, कुशल संदीप राणे या सर्व स्पर्धकांनी आपल्या गाड्या तयार करून ठेवायच्या आहेत. आनंद करमळकर यांची सुंदर अशा प्रकारे गेलेली गाडी. सुंदर असा जोड या मैदानातला गावठीचा पळतोय. या बैलाने अनेक मैदानाचा
या बैलगाडी शर्यत क्षेत्रात गावठी गटासाठी या ठिकाणी खुश खबर आहे. गावठी गटामध्ये प्रत्येक बैलगाडी मालकासाठी सन्माननीय बैलगाडा शौकीन आणि उद्योजक अरविंदजी पेडणेकर यांच्याकडून प्रत्येक बैलगाडी मालकासाठी 1000 रुपयाचा उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या मैदानामध्ये आपला सन्मान केला जाणार आहे बैलगाडी मालक. त्यामुळे हे मैदान संपन्न झालं की प्रत्येक गावठी गटातील बैलगाडी मालकाला 1000 रुपये आणि त्याचा या ठिकाणी यथोचित सन्मान या ठिकाणी होणार आहे याची नोंद घ्या. अतिशय सुंदर जवान्याचा तेजू ड्रायव्हर. आता आलेल्या गाडीचं टायमिंग आहे 1 मिनिट 28 सेकंद 19 मिली सेकंद. 1 मिनिट 28 सेकंद आणि 19 सेकंद इतकं टायमिंग नोंद सुंदर असा साज या मैदानातला पळाला. गाडी मालकाच्या त्यावरती विराजमान झालेल्या तेजू ड्रायव्हर गव्हाणकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. महापुरुष प्रसन्न कुहे यांची पुढच्या क्रमांकाची गाडी पळते. आपला एक माणूस टायमिंग जवळ ठेवायचा आहे. सर्वांनी कृषी अधिकारी समीरजी कदम साहेब हे देखील या मैदानासाठी उपस्थित झाले. आपलं देखील आयोजकांच्या वतीनं मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत आहे. आणि त्याचबरोबर गावठी गटातील बैलगाडी मालक प्रत्येक गावठी गटातील सहभागी बैलगाडी मालकाला या ठिकाणी 1000 रुपयाचा प्रत्येक सहभागी बैलगाडी मालकासाठी या ठिकाणी बैलगाडा शौकीन आणि दिलदार मनाचा राजा माणूस असं उद्योजक सन्माननीय अरविंदजी पेडणेकर साहेब यांच्याकडून प्रत्येक गावठी गटातील सहभागी बैलगाडी मालकाला 1000 रुपयाचे उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान केला जाणार याची नोंद घ्या. आणि गावठी गटातील बैलगाडी मालक आपलं मैदान झालं की या ठिकाणी आपला बक्षिसाची रक्कम आणि आपला सन्मान आपण या ठिकाणी स्वीकारायचा लक्षात घ्या. सर्व आलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे की मैदान सोडून उभं राहायचं आहे. गाडी परत येत आहे. ट्रॅकवर उभे असलेल्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की बाजूला उभं राहायचं आहे. आपल्यामुळे या स्पर्धेला कुठलाही त्रास होणार नाही याची सर्व प्रेक्षकांनी काळजी घ्यायची आहे. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 54 सेकंद 84 मिली सेकंद. आता आलेल्या गाडीचा टायमिंग 1 मिनिट 54 सेकंद 84 मिली सेकंद. 1:54 84 मिली सेकंद. पुढच्या क्रमांकाची गाडी पळते तुषार राणे. कुशल राणे यांच्या पुढच्या क्रमांकाची गाडी पळते. आपला एक माणूस टाइम कीपर यांच्या इथे उभा करायचा आहे.
गाडी परत आलेली आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे मैदान सोडून बाजूला उभं राहायचं आहे. आता आलेल्या गाडीचं टायमिंग आहे 2 मिनिटं 4 सेकंद 65 मिलीसेकंद. 2 मिनिटं 4 सेकंद 65 मिलीसेकंद. पुढच्या क्रमांकाची गाडी लवकर घेऊन यायची आहे. गावठी गडातील सर्व बैलगाडी मालकांना एक विनंती आहे, लक्षात घ्या सगळ्याच्या सगळ्या गाड्या झुपून सज्ज राहायचं. गावठी गट बैलगाडी मालक एकही गाडी या ठिकाणी झुपायची ठेवू नका. लक्षात घ्या शेवटच्या 15 मिनिट आपल्या गाड्या संपन्न झाल्या पाहिजेत, कारण 70 गाड्यांची नोंद आहे गाठी गटामध्ये. स्वयंभू सामा प्रसन्न आता आलेली गाडी. आपला एक माणूस टाइम कीपर जवळ उभा करायचा आहे. सुंदर असं मैदान गेली 5 वर्ष संपन्न होते आणि 5वं पर्व एक दिमागदार आणि सुंदर अशी सुरुवात झाली या गावठी गटाला. सुंदर असा साज या मैदानातला पळायला सज्ज झाला. मूर्ती लहान कीर्तिमान असणारा सुंदर असा फेरा पळतो राजा सर्जाचा आणि त्याच्यावरती बांबरचा अनिल शिंदेचं कौशल्य मात्र पणाला लागलंय. परवाच्या मैदानामध्ये पहिल्यावरती अनिल शिंदे विराजमान झाला. आज काय करणार गावठी गटामध्ये, कोण मारणार बाजी, आजच्या मैदानात निकाल पाहायला मिळणार आहे. असं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदानातला सुंदर असा फेरा पळतोय आणि अनिल शिंदेचं मात्र शेवटच्या क्षणापर्यंत कस पडला. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे मंडळाला सहकार्य करा. आपण बाहेर उभं राहू नये. या आजच्या मैदानासाठी महाराष्ट्र केसरी हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून ज्यांची उपाधी आहे असे सर्जा बैलाचे मालक पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकर यांचं देखील या मैदानामध्ये उपस्थित झाले. आपलं देखील मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत. आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे सन्माननीय संजयजी पातळे साहेब हे देखील वेळात वेळ करून या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं उपस्थित झाले. आपलं देखील आयोजकाच्या वतीनं मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की मैदानाच्या बाहेर उभं राहून आपण ही स्पर्धा बघायची आहे. कृपया मंडळाला सहकार्य करा. आपल्यामुळे बैलगाडा चालक मालक व बैलांना त्रास होत आहे याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सुंदर असा जोड पळतोय, अतिशय सुंदर बाबरचा अनिल ड्रायव्हर. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 2 मिनिटं 26 सेकंद 9 मिलीसेकंद. पुढील क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. चला राहिलेले गावठी गडातील बैलगाडी मालक झुपून सज्ज राहा. राहिलेले गावठी गडाचे बैलगाडी मालक सहकार्य करा आणि गाड्या झुपाय घ्या. वेळेचं बंधन आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी सख्या भावांचा साज असा मंदार करपे आणि पेडणेकर बंधूंचं देखील या मैदानात आगमन झालं. आपलं देखील मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत. तळगावला सुंदर असं मैदान घेऊन दाखवलं. प्रथम क्रमांक 2 व्हीलरचं मैदान ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं ते सन्माननीय पेडणेकर देखील या मैदानात उपस्थित आहेत. त्यांचं देखील मनापासून सहर्षाचं स्वागत. गावठी गडातील बैलगाडी मालक, राहिलेले बैलगाडी मालक गाड्या झुपणार आहे का? राहिलेले बैलगाडी मालक
सर्वांनी लवकरात लवकर गाड्या तयार करून मैदानात यायच्या. आपल्यामुळे स्पर्धेला विलंब होत आहे याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ऐकून करू नका बैलगाडी मालक आणि गाड्या झुपा. मैदान आपल्याकडे याची नोंद घ्या. त्याचबरोबर या गावचे आराध्य दैवत श्री महादेव मंदिर यांचे पुजारी असणारे श्री लिंगायत काका यांचं देखील या मैदानावरती आगमन झालं. आपलं देखील बंड्याभाऊ मित्र मंडळ आयोजकांच्याकडून मनापासून सहर्षाचं स्वागत. या ठिकाणी आमचा सहकारी मित्र ब्लॅक टायगर छोट्या ड्रायव्हर कोसूमचा या देखील मैदानात उपस्थित झाला. आपलं देखील मनापासून सहर्षाचं स्वागत. गावठी गट पुढच्या क्रमांकाची गाडी आपण येणार आहे की लवकरात लवकर मंडळाला कळवायची आहे. गावठी गट आपल्यामुळे स्पर्धेला विलंब होत आहे. विष्णू गुंडिये लांजा देवदे, प्रियांश प्रकाश पवार राजापूर, दीपन भगवान यादव नादवडे, राजेश कदम हरकुळ खुर्द, रामचंद्र गुरव हेत, दिनेश डिचोलकर हरकुळ या सर्व गाडी मालकांनी आपल्या गाड्या लवकरात लवकर तयार करायच्या आहेत. विष्णू गुंडिये देवदे लांजा आपली गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. त्यांची गाडी तयार नसेल तर प्रियांश प्रकाश पवार राजापूर यांनी आपली गाडी घेऊन यायची आहे. ठीक आहे. याच्या पुढे गाडी पाहिजे शुभम नर यांची. सुंदर अशा मैदानातला गावठीचा सुंदर असा साज मुरडून सज्ज झाला. नरबंधूंचा या ठिकाणी गावठी गडातला सुंदर असा फेरा या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज. राहिलेले गावठी गडातील बैलगाडी मालक ऐकू येत असेल तर गाड्या झुपाय घ्या. उपस्थित सर्व बैलगाडा शौकीन सर्वांचंच या बंड्याभाऊ मित्र मंडळ यांच्या वतीनं सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत आहे. आजच्या मैदानासाठी क्रिकेट टीम देखील या ठिकाणी उपस्थित झाली. त्यांचे देखील मनापासून सहर्षाचं स्वागत. सुटला चलती का नाम गाडी कभी खुशी कभी गम असा गावठीचा सुंदर असा थरार चालू झाला. कोण ठरतो पहिल्या क्रमांकाचा वारकरी. सुंदर अशी लढत चालू आहे. राहिलेले गावठीचे बैलगाडी मालक चार नंबरचे गावठी गडाचे बैलगाडी मालक ओंकार नार्वेकर बावशी. 11 नंबर विष्णू दुडिये लांजा देवदे. 12ला प्रियांश प्रकाश पवार राजापूर. 13ला दीपक भगवान यादव नादवडे. 14ला राजेश कदम हरकुळ. 15वरती रामचंद्र गुरव हे. 16ला दिनेश. 17वरती शुभम लवणार. 18ला दशरथ नादवडे. 19वरती सुनील पवार पोलीस पाटील आणि 20ला शाश्वत हरकुलकर यांची गाडी. 20 पर्यंतचे गावठी गडाचे बैलगाडी मालक झुपून सज्ज राहतात. आता 18 पळते ना 17 पळते. राहिलेले बैलगाडी मालक झुपाय घ्या. 4 नंबरचे बैलगाडी मालक ओंकार
नकलेकर बावशीकर आपला साज या ठिकाणी यानंतर मैदानात आला पाहिजे, लक्षात घ्या. नंतर जाऊया, आधी हिची गाडी परतूया. पुढच्या क्रमांकाची गाडी तयार ठेवायची आहे. पुढच्या क्रमांकाची गाडी. सर्व गावठी गाडी चालक मालकांना विनंती आहे, आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 3 मिनिटं 4 सेकंद 65 मिलीसेकंद. पुढील क्रमांकाची गाडी घेऊन यायची आहे. उरलेल्या सर्व बैलगाडा चालक मालकांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. गावठी गटातील सर्व उरलेल्या बैलगाडा चालक मालकांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे सन्मान्य बाबल्या केतरकर शेडवणे यांच्या माध्यमातून या मंडळासाठी 1000 रुपयाची देणगी आली. आपल्या आयोजकांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. विष्णू धुडिया यांची यापुढील गाडी पळणार आहे. सुंदर असा सास सुटला या मैदानातला. मुरली आणि सुंदरचा सास पळतोय. तिथं सुगोंडावरती गेला, उजवीचा काढून घेतला, डावीच्या वरती टाप लागला, धुळा उडायला चालू झाला. याच धुळ्यात आपला प्रथम क्रमांकाचा मानकरी नादवड्याचे नामवंत मैदान. कोण ठरतोय गावठी गडाचा किंग मेकर. लढत चालू, सुंदर असा जोर पळतोय. पुढचे बैलगाडी मालक प्रियास प्रकाश पवार, आपण सज्ज राहायचं. एक सुंदर असा जोड खाली पळायला गेला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रात अनेक ठिकाणी आपल्याला आपल्या मालकाचं नाव केलंय. असा सुंदर असा फेरा या ठिकाणी सज्ज झाला. स्पर्धांना 2 नंबर ट्रॅक वरती गाडी परतीच्या प्रवासाला लागली. गावठी गटाचा थरार चालू झाला आणि गावठी गट राहिलेले झोपून सज्जला. गावठी गट थोड्याच वेळात या ठिकाणी घाटीला सुरुवात होणार, लक्षात घ्या. त्यानंतर कुठलीही गावठी गटाची गाडी या ठिकाणी पळवून दिली जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. अतिशय सुंदर असा जोड या ठिकाणी परतीच्या प्रवासाला. अति सुंदर लढत आणि लढत झाले. वैभव ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 34 सेकंद 38 मिलीसेकंद. 1:34:38. प्रियांश प्रकाश पवार, आपण झुकून सज्ज आहे का? ही किती पुढच्या क्रमांकाची गाडी. गावठी गटातील 4 नंबरचे बैलगाडी मालक यानंतर आपली गाडी पळणार आली ना, अन्यथा ती गाडी या स्पर्धेतून बाद असणार याची नोंद घ्या. असं आहे का?
आणि 12 नंबरचे बैलगाडी मला प्रियांश प्रकाश पवार राजापूर. यानंतर आपला साज या ठिकाणी पळला पाहिजे. आपल्या पुढची गाडी या ठिकाणी विपुल पळायला सज्ज झाली. आपण सुद्धा याच्या पुढील क्रमांकाच्या गाड्या प्रियांश प्रकाश पवार राजापूर, दीपक भगवान यादव यांची गाडी आताच पळाली आहे. राजेश कदम हरकुळ खुर्द, रामचंद्र गुरव हे, दिनेश डिचोलकर हरकुळ या सर्व स्पर्धकांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. दशरथ दोयनेकर नागावडे, सुनील पवार पोलीस पाटील पीआई, शाश्वत डिचोलकर हरकुळ या सर्व स्पर्धकांनी आपल्या गावठी गटातील गाड्या तयार ठेवायच्या आहेत. प्रियांश प्रकाश पवार राजापूर आणि राजेश कदम हरकुळ खुर्द याच्या पुढच्या 2 गाड्या तयार ठेवायच्या आहेत. लक्षात घ्या, गाठी गटामध्ये ज्या गाडींना ट्रॅक दाखवायचा राहिला असेल त्यांना गावठी गट झाला की 5 मिनिटाचा वेळ कोण राहिला असेल झुपून सज्ज राहायचं. गाठी गट चंदगड वरून आलेले बैलगाडी मालक आपण झुपून सज्ज राहा. प्रेक्षकांना विनंती आहे, मैदान सोडून बाजूला उभं राहायचं आहे. सर्व मंडळाच्या सदस्यांना विनंती आहे की प्रेक्षकांना मैदानातून बाजूला करायचं आहे. आपल्यामुळे बैलाला आणि स्पर्धेला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आलेल्या गाडीचं टायमिंग आहे 2 मिनिटं 7 सेकंद 94 मिलीसेकंद. 2:07:94 गुंडोली लेखकांनी नोंद घ्यायची आहे. प्रियांश प्रकाश पवार पुढची गाडी. पुढील सर्व गावठी गटातील उरलेल्या गाड्या चालक मालकांना विनंती आहे लवकरात लवकर आपल्या गाड्या तयार करायच्या आहेत. यानंतर घाटी गट होणार आहे. राहिलेले गावठी गट राजेश कदम हरकुळ 12 नंबर गेली काय सुंदर असा असतो. सुंदर असं आजचं मैदान संपन्न होत आहे. एक महाराष्ट्रातला अव्वल दर्जाचं 2 मार्गाचं रोख रक्कम 35,000 रुपयाचा इनाम असणार एक नामवंत मैदान या ठिकाणी बंड्याभाऊ मित्र समूह नादवडे आयोजित 5वे पर्व आज या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र आणि प्रसिद्ध युट्यूबर आणि इंस्टाग्रामचं प्रसिद्ध असणारं चॅनेल बैलगाडा प्रेमी कोकण नावाचं इंस्टाग्राम. सर्वांना विनंती आहे, गाडी परत आलेली आहे. सर्व प्रेक्षकांनी बाजूला उभं राहायचं आहे. प्रियांश प्रकाश पवार यांची गाडी आहे.
आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं वैभव वरिष्ठ नायब तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं देखील बंड्याभाऊ मित्र मंडळ यांच्या वतीनं मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत. आता आलेल्या गाडीची वेळ आहे 1 मिनिट 33 सेकंद 25 मिलीसेकंद. 1 मिनिट 33 सेकंद 25 मिलीसेकंद. पुढील सर्व उरलेल्या गावठी गटाच्या गाड्यांनी लवकरात लवकर आपली गाडी तयार करून मैदानात यायचं आहे. पुढील उरलेल्या सर्व गावठी गटाच्या गाड्या आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे सन्माननीय विस्तार अधिकारी प्रतिनिधी ओमकार आडोळकर यांची गाडी आहे. साहेब यांचं देखील या मैदानावरती मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे मैदान सोडून बाजूला उभं राहायचं. गाडी परत येते आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे. राजू ड्रायव्हर चित्तूरकर आपण स्टेज जवळ यायचं. राजू ड्रायव्हर चित्तूरकर. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 45 सेकंद 79 पॉइंट. 1:45 79. पुढील क्रमांकाची गाडी घेऊन यायची आहे. आपली गावातली गाडी आहे दशरथ बेळणेकर नादावडे. राजू ड्रायव्हर चित्तूरकर स्टेज समोर यायचं. राजू ड्रायव्हर चित्तूरकर आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे लक्षात घ्या. आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे प्रसिद्ध रील स्टार आणि इंस्टाग्रामचं एक सुंदर असं पेज, ज्या पेजवरती या कोकण खोऱ्यातला बैलगाडी शर्यत क्षेत्रातला तारा आणि हिरा या ठिकाणी पाहिला जातो
आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला जातो असे आमचे सहकारी मित्र ऋग्वेद चिले यांचं इंस्टाग्राम वरती बैलगाडा प्रेमी कोकण नावाचं एक पेज आहे। या पेज वरती आजच्या सुंदर अशा मैदानाची छायाचित्र आपल्याला उद्या देखील पाहता येणार आहेत। त्यामुळे आपल्या माणसाला आपण सपोर्ट करा आणि खरोखर या बैलगाडा प्रेमी कोकण या इंस्टाग्रामच्या पेज वरती आपण त्यांना फॉलो करायचं आहे एवढी विनंती आहे। आणि या कोकण खोऱ्यातला प्रत्येक क्षण आपल्याला त्या चॅनेल वरती पाहता येणार आहे असे आमचे सहकारी मित्र ऋग्वेद चिले हे देखील या मैदानासाठी उपस्थित झाले। आपलं देखील मनापासून सहर्ष आणि सहर्षाचं स्वागत। दशरथ गवणेकर यांची आता गाडी पळाली 1 मिनिट 28 सेकंद 58 सेकंद 47 मिलीसेकंद 1:58:47 दशरथ गवणेकर नागावरे 1:58:47 पुढील क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे। गावठी गट लक्षात घ्या बैलगाडी मालकांना एक विनंती आहे सकाळी नियम पुकारला होता आयोजकांनी या मैदानामध्ये शेपूट चावलं निदर्शनास आलं 1 सोडून 3 कॅमेरे आहेत 3 कॅमेऱ्यामध्ये कुठेही निदर्शनास आलं ती गाडी या स्पर्धेतून बाद आणि बाद असणार आहे। त्यामुळे ऑब्जेक्शन आले गावठी गटाला गाठी गटामध्ये आढळलं निदर्शनास आलं आणि त्याच्या विरुद्ध कुठलाही अनौपचारिक प्रकार घडला निदर्शनास आला तर लक्षात घ्या गाडी या मैदानातून परमनंटली बाद आणि बाद असणार आहे। त्यामुळे ड्रायव्हरांनी लक्षात घ्या कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल असली कुठलीही दखल आपण या मैदानात घ्या आणि मगच गाडीत बसा। आणि गावठी गट राहिलेले रामचंद्र गुरव यांची गाडी आता पळते आहे। आणि त्याचबरोबर ड्रायव्हर लक्षात घ्या आपल्या गाडीचं ड्रायव्हरचं जर ऑब्जेक्शन सक्सेस झालं जर निदर्शनास आलं तर त्या ड्रायव्हरला परत या मैदानात कुठलीही गाडीवरती बसता येणार नाही याची देखील नोंद घ्या। राजेश कदम हरकुळ खुर्द दिनेश दिचोरकर हरकुळ रोहन यादव आणि दीप यादव यांच्याकडून समर्थ यादव ड्रायव्हरसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलंय आपलं ड्रायव्हर बक्षीस घेऊन जायचं आहे। सुनील पवार पोलीस पाटील पीआय शाश्वत दिचोरकर हरकुळ या उरलेल्या 4 क्रमांकाच्या गावठी गटातल्या गाड्या आपल्या गाड्या लवकरात लवकर तयार करायच्या आहेत। राहिलेले गावठी गट येणार असाल या अन्यथा गाठीला सुरुवात केली जाणार त्यानंतर आपली कुठलीही दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्या। सुंदर असं मैदान संपन्न होत आहे। बंड्याभाऊ मित्र समूह नाधोडे या कोकण खोऱ्यातलं एक नामवंत आणि पारदर्शक मैदान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ठगा असलेल्या मैदानासाठी उपस्थित आहेत। कुणाच्या नशीब याचा 35,000 रुपयाचा इनाम आहे। अशी सुंदर अशी लढत आपल्याला घाटी गटामध्ये पाहायला मिळणार असं मैदान संपन्न होणार। त्यामुळे गावठी गटातील बैलगाडी मालक राहिलेले गाड्या जुपाण्याच्या गाठीला सुरुवात केली जाणार आहे लक्षात घ्या। पुढची गाडी घेऊन यायची आहे।
आणि लक्षात घ्या सुंदर अशा मैदानाला 4 गाड्या बाकी राहिल्या गावठीच्या आणि त्यानंतर 10 मिनिटानंतर गाठीला सुरुवात होणार. पहिल्या 1 ते 10चे बैलगाडी मालक आपला कार्यकरी आपला चकडा आपला ड्रायव्हर आपला सुट्टी मेकर आपला गणगोताला गोळा करा गाड्या झुकायचा मार्ग धरायचा. सुंदर असा थरार चालू होणार आहे लक्षात घ्या. आणि गाठीघाट आता बाद झाले 26 उठाने आपल्या गाड्या झुकाय घ्या. आता आलेल्या गाडीची वेळ आहे 3 मिनिटं 42 सेकंद 38 मिलीसेकंद. पुढच्या क्रमांकाची गाडी घेऊन यायची लवकरात लवकर. आणि बैलगाडी मालक खुश खबर आहे लक्षात घ्या. तोंडवशी बावशी मित्र मंडळ आयोजित 15 मार्चला भव्य आणि दिव्य राज्यस्तरीय मैदान होणार आहे. प्रथम क्रमांक 1 ते 5 राज्यस्तरीय आणि 1 ते 5 जिल्हास्तरीय आणि गावठी गटासाठी देखील 3 बक्षीस आहेत. अशी 13 बक्षीस असणार 15 मार्च 2026 रोजी मैदान संपन्न होणार आहे. तोंडवशी बावशी मित्र मंडळ याचा देखील नोंद घ्या आपण. राजेश कदम यांची गावठी घाटाची गाडी पडते. राजेश कदम आणि त्याचबरोबर या मैदानावरती 2 व्हीलर पॅशन प्रोची किल्ली सापडलेले हिरोची कोणाची असेल एक पटवाणी घेऊन जायचं आहे. मोठ्या मनानं मामाने या ठिकाणी चावी आणून दिलेली आहे. प्रफुल्ल कोकाटे आपण कुठे असाल विनंती स्टेज जवळ या. सुंदर असा सास पोहतो गावठीचा ब्लॅक टायगर आणि दोघांच्या वरती हँडल चालू झालं. लढत चालू झाली. केवढा तसाच मारे वाकून बघणारे लक्षात घ्या. मैदान आजच्या दिवस आहे. उद्यापासून जेवता येणार नाही अशी तरावील. त्यामुळे आपला जीव सांभाळा आणि आपल्याला दुखापत झाली आयोजक जबाबदार नसणार आहेत. आपली कळ आपल्याला सोसायला लागणार आहे. त्यामुळे आपला जीव शाबूत ठेवून मैदानाचा आनंद घ्या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे आपण पिलेल्या पाण्याच्या बाटल्या ग्लास मैदानात टाकू नये. आपण माणसं आहात आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने सांगायची गरज भासली नाही पाहिजे. आपण इथे खेळ बघायला आलात याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. लक्षात आणि घ्या. कोणीही रस्सीला ताणून उभं राहायचं नाहीये. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे रस्सीच्या मागे उभं राहा. रस्सीवर जोर देऊन कोणी उभं राहू नये. पुढच्या क्रमांकाची गाडी तयार ठेवायची. गावठी गट उरलेल्या शेवटच्या 2 ते 3 गाड्या. लक्षात घ्या मैदान आपल्या या मैदानावरती पाण्याची बॉटल कुठलीही गोष्ट आपण घेतली तर त्याच ठिकाणी टाकू नका. लक्षात घ्या आपल्यासाठी मैदान आहे. उगाच कुठेही घाण करत बसू नका. आणि रस्सीवर वाकून पडलेले या मागे या. बरोबरच आहे. कशा सुनील पवार पोलीस पाटील पिळे यांची गाडी पळते. सुंदर असा सुटला या गावठी गटातला. व्हाईट गोलचा सुंदर असा फेरा पळतो आणि देशावरती नव्या पर्वाचा युवा शिलेदाराचं कौशल्य पणायला लागला. जो सीताबाई सिकंदर असणार या बैलगाडीचं शर्यत क्षेत्र इथं दिवस हा प्रत्येकाचा. कोण करणारा अच्छा मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी सुंदर असा सास खाली पळायला गेला. 2 बैलांनी 1 ड्रायव्हरचा या ठिकाणी कस बनवला.
वेळात खेळ करता आला तर गुलालाचा मानकरी होणार, परंतु गावठी गटामध्ये प्रत्येक बैलगाडी मालकाचा विचार करून या ठिकाणी प्रत्येकाला उत्तेजनार्थ बक्षीस आणि रोख रक्कम 1000 रुपयाचा मान दिला जाणार आहे, लक्षात घ्या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, मैदान सोडून बाजूला उभं राहायचं आहे. हे मध्ये उभे राहिलेले पांढरा शर्ट खिशात हात घालून बाजूला उभं राहायचं आहे. लक्षात घ्या, आपण माणसासारखे वागा, बैलांच्यासाठी मैदान आहे. आपण थोडं मागे सरकारी त्यांना पळू द्या, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं बैलगाडी मालक 5-10 हजार रुपये भाडे घालून आजच्या मैदानासाठी उपस्थित आहेत. उगाच आपल्यामुळे कुणावरती अन्याय होणार नाही याची खबरदारी घ्या. तुम्ही आता किती जाणार सगळे? सगळे काही एकदा सांगा, परत मग गोंधळ नको. हो जैतापकर, तुमची माणसं किती आहेत आणि यांची माणसं किती? किती? राजू एकूण 10 आहेत. राजू शिंदे आता आलेल्या गाडीची वेळ 2 मिनिटं 4 सेकंद 59 मिलीसेकंद 2-4-59. पोलीस पाटील PI पुढच्या क्रमांकाची गाडी तयार ठेवायची आहे. दिनेश डिचलकर, शाश्वत डिचलकर, शेवटच्या उरलेल्या गावठी गटातल्या 2 गाड्या लवकरात लवकर घेऊन यायच्या आहेत. घाटी गटातील गाडी चालक मालकांना विनंती आहे, पुढच्या पहिल्या 10 क्रमांकाच्या गाड्या तयार करायच्या आहेत. याच्यानंतर लगेचच 10 ते 15 मिनिटांनी घाटी गटाच्या शर्यती सुरू होतील. सागर मोहिते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बंड्या मांजरे होते, त्यांचं हार्दिक स्वागत करतो. श्रीशा बैलगाडा संघटना चंदगड आपली गाडी या ठिकाणी ट्राय दाखवणार आहे, त्यामुळे आपण झुकून ट्राय दाखवून घ्यायचा. शेवटच्या उरलेल्या 2 गाड्या डिचलकर बंधू लवकरात लवकर मैदानात घेऊन यायच्या आहेत. आणि गाठी गट 1 ते 10 चे बैलगाडी मला झुपाय घ्या. हलगीवाले जाताना पाकिट पाहिजे असेल तर दणका होऊन जाऊ द्या. प्रफुल्ल कोकाटे कुठे असा स्टेज जवळ या. कसं यायचं बाद होल ना. हे रुद्रया चेतन का बघ झाड्या एक चेतन बघा, वाकून बघा, घ्या आनंद घ्या. आपली घरी कोणतरी वाट बघते राव. आपली गाडी मागे घ्यायची आहे.
या ठिकाणी सन्माननीय श्रीकांत सिरसरभाऊ यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. मंडळाच्या कार्यकर्त्यांची गाडी जरा बाहेर घ्यायची आहे. पुढची शेवटच्या क्रमांकाची गाडी घेऊन यायची आहे. गावठी गटातील शेवटच्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. यानंतर त्वरित 15 मिनिटांनी घाटी गट सुरू होईल. पहिल्या 10 क्रमांकाच्या घाटी गटाच्या गाड्यांनी तयार राहायचं आहे. गावठी गटातील शेवटच्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. कुंटगाव गावचे सरपंच पप्पू ब्रह्मदंडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचंही आभार. आणि या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक बाळा पाळे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. गाठी गटातील 1 ते 10 बैलगाडी मालक उलट्या गाड्या झुका घ्या. 10 मिनिटाचा वेळ लक्षात घ्या. 1 नंबरचे बैलगाडी मालक सुभाष नानापणे पुसाळेकरांची गाडी या मैदानातला पहिला फेरा पाहणारा लक्षात घ्या. झुका घ्याच्या 1 ते 10 बैलगाडी मालक. गावठी गटातील शेवटची गाडी डिचेलकर यांनी लवकरात लवकर आपली गाडी घालायची आहे. आणि गावठी गटातील शेवटचे बैलगाडी मालक येणार आहे का? आणि गाठी गटातील बैलगाडी मालकांसाठी सूचना लक्षात घ्या. ड्रायव्हर कडून कुठलीही चूक झाली, 3 लाईव्हचा कॅमेरा निदर्शनास आली, ऑब्जेक्शन सक्सेस झालं तर त्या ड्रायव्हरला या मैदानात कुठलीही गाडी पळवता येणार नाही याची नोंद घ्या. आणि ती गाडी या स्पर्धेतून बाद आणि बाद असणार आहे. त्यामुळे ड्रायव्हर आपण दक्षता घ्या आणि मगच गाडीवरती विराजमान व्हा. रामापंचायत शेरपे यांचे इथे आगमन झालं. बंडावाडेकर मित्रमंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. बावल्या गोसावी उपसरपंच कुंडवणे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. बंडावाडेकर मित्रमंडळ वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आता नुकतीच घाटी गटासाठी चंदगड येथून आपल्या इथे गाडी आलेली आहे. आलेल्या गाडी चालक मालकांचं रिक्षा संघटना अध्यक्ष राजा सरवणकर यांना मी स्टेजवर येऊन आपला सत्कार स्वीकारण्याची विनंती करतो.
त्याचप्रमाणे पप्या लाड यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर विनंती आहे, रत्नागिरी जिल्हा बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष स्वप्नीलजी गुरु विनंती, आपण स्टेज जवळ यायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय संतोषजी हरियार या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीनं त्यांचंही हार्दिक असं स्वागत आहे. गावठी गाठ देवा मयेकर, आपण कुठे असाल आपल्या या ठिकाणी लॉज बघतात, आपण स्टेजच्या जवळ या. आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे रत्नागिरी जिल्हा बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष स्वप्नीलजी गुरव आणि त्याचबरोबर उपाध्यक्ष बाबा शेटगांधी वरवलीका विनंती, आपण दोघेही या स्टेज जवळ यायचे. आपला या ठिकाणी यथोचित सन्मान होणार आहे विनंती आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक ज्या सर्जानं मुंबई गाजवली, पुन्हा गाजवला, धाड गाजवला असे पप्पू डायव्हर इस्लामपूरकर, आपण देखील या स्टेजवरती यायचे. आपला देखील सन्मान होणार आहे. निलकंठ मिस्त्री पुढे आता कुठली गाडी मिस्त्री, एका गाडीला टाइम लावा. गावठी गटातील शेवटची गाडी शाश्वत डिचोळकर यांची गावठी गटातील शेवटची गाडी पळते. आणि दोघांना कोणातरी पाठवून द्यावं जेवण. वळाव्या मैदानातला शेवटचा फेरा ऐकत मागत नाही. श्री बंड्या मांजरेकर मित्र समूह नादवडे भव्य आणि दिव्य मैदानातील गावठीचा शेवटचा फेरा या ठिकाणी मोडून सज्ज झाला. पिशवी असं तर पिशवी घ्यावा. नवरेश पांचाळ कुठे असतील तर त्यांनी लवकरात लवकर सुंदर असा फेरा संपर्क साधायचा. चालू या मैदानातला गावठीचा शेवटचा फेरा या ठिकाणी पडतोय. इकडे बाहेर नचू दे, बाहेर नचू दे. सरची बात द्या.
हो त्यांचा सन्मान घ्या बाबासाहेब. आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे रत्नागिरी बैलगाडी संघटना असोसिएशनचे अध्यक्ष स्वप्नीलजी गुरु आणि उपाध्यक्ष बाबासाहेब गांधी यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतो. त्याचबरोबर सर्जा बैलाचे मालक पप्पूडावर इस्लाम बुरकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे. राजू सुंदे ड्रायव्हर हलगेवाले काय गेला काय अहो यार भोगे ये ये नंतर बघ उभा राहायला की राहिला. आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र हिंद केसरी पप्पूडावर इस्लाम बुरकर यांचा देखील या ठिकाणी या मैदानामध्ये सन्मान होतोय. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं महाराष्ट्र गाजवला 3 फेऱ्यात सेकंदात आणि एक मैदानाचा 1 नंबरचा मानकरी ठरणारा हा पप्पूडावर इस्लाम बुरकर वेळात वेळ काढून आजच्या मैदानाला उपस्थित झाला. फोन पहिले फोन लाईन दिली आमकां आहे बघ पुन्हा घेतो फोटो व्हिडिओ काय म्हणता आधी लागले सौरभ अरे हाल बाबा दिसतात सौरभ तुम्ही जेवण किती घेतलात? किती माणसांची घेतला जेवण? काय वैभव सांगता किशोरजीन घेतला आणि 15 डबे. किती तुमचे डबे किती सांगा? काय काय माहिती आपण ते काहीच मिळत नाही मला त्या लोकांना बाजू केलं. तुमचे किती डबे सांगा माका? 10 डबे ना? आई बरं दिसतात. या मैदानाचा गाठीगडाचा 1 नंबरचा फेरा सुभाष काळामणी पुसाळे 2 ला आई तालिका
प्रसन्न दत्ताराम यशवंत पाटील राजापूर, 3 ला विजय रामचंद्र गोरे हरकुळ बुद्रुक, 4 ला अमोल कानवडे राजू शिंदे नादवडे, 5 वरती राजू शिंदे ब्राह्मण देववाडी नादवडे, 6 ला ऋतुराज रामदास आमचेकर सावंतवाडी, 7 वरती सहदेव कैलासवाजी सहदेव अनंत इंदुरकर लांजा, 8 ला रोहित वीरेंद्र सावंत पाली रत्नागिरी, 9 वरती गुरुप्रसाद महादेव केदारे आणि 10 ला अली हुसेन वारुलकर जावलीकरांची गाडी 1 ते 10 चे बैलगाडी मालक ज्यांचा नाम उल्लेख झाला गाड्या झुकायला 1 ते 10 चे बैलगाडी मालक. झाला बंद. आजच्या मैदानासाठी उपस्थित सर्व गावठी गटातील बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण सर्वांना या ठिकाणी या मंडळाकडून 1000 रुपयाचे उत्तेजनार्थ बक्षीस दिले जाणार आहे. त्यामुळे आपला एक ठिकाणी प्रतिनिधीने आपला नाव सांगून या ठिकाणी आपला बक्षीस घेऊन जायचं आहे. लक्षात घ्या गावठी गटातील सर्व बैलगाडी मालक, आपण या ठिकाणी आपला प्रतिनिधी किंवा स्वतः आपण उपस्थित राहा आणि आपला बक्षीस या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आपल्याला 10 मिनिटाचा वेळ आहे, आपण या आणि बक्षीस घेऊन जा. आणि चला 1 नंबरच्या गाडी मला घाटी गटातील चला गाडी येऊ द्या. गावठी गाडा मालक महापुरुष प्रसन्न 40 ते सुभाष नाना पाटील घाटीगट गाडी पळते त्यांची. सुभाष नाना पाटील घाटीगट. स्वयंभू सामा प्रसन्न दयानंद नागावरती भंडारपुरे जॉकीची तपासणी करतील. गावठी गटातले मालक आपला जे उत्तेजनाचे 1000 रुपये
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, मैदान सोडून उभं राहायचं आहे. हे गावठी बैल नाही, घाटी बैल आहेत. गावठीगड मालक आपल्याला विनंती आहे, आपलं मानधन या ठिकाणी घेऊन जायचं आहे. घाटीगड दुसऱ्या क्रमांकाची गाडी तयार करायची. घाटीगड दुसरा क्रमांक. प्रेक्षकांना विनंती आहे, सर्वांनी मैदानातून बाजूला उभं राहायचं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे. गावठी गटाचे मालक या ठिकाणी आपण यायचं आहे. आपलं उत्तेजनाचं जे 1000 रुपयाचे मानधन आहे ते आपण या ठिकाणून घेऊन जायचं आहे. आता आम्हाला गाडीच्या टायमिंग आहे 1 मिनिट 27 सेकंद 66 पॉईंट 1:27:66. गाडा मालक आणि चालकांना विनंती आहे, ड्रायव्हरने शेपूट किंवा शेपटीचा दुसऱ्या क्रमांकाची गाडी दुसऱ्या क्रमांकाची गाडी पटापट घेऊन यायचं आहे. आपल्याला वेळेचं बंधन पाळायचं आहे. सर्व गाडी चालक मालकांना विनंती आहे की लवकरात लवकर आपल्या गाड्या तयार करायच्या. गाडी या ठिकाणी बाद करण्यात येईल. सेफ्टीचा जर चावा घेतला आणि लाईव्ह मध्ये आपलं थेट प्रक्षेपण चालू आहे, 3 लाईव्हचं प्रक्षेपण या ठिकाणी चालू आहे. व्हिडिओ मध्ये जर आढळलंच ना ती गाडी बाद करण्यात येईल. याची नोंद गाडी मालकांनी चालकांनी घ्यायची आहे. दत्ताराम यशवंत राणे यांची गाडी पळते आहे. गुणलेखन दत्ताराम यशवंत राणे कणकवली. विष्णुधुरी देवदे लांजा या ठिकाणी जे गावठीचे गाडा मालक आहेत, या ठिकाणी जे मानधन दिलंय सन्माननीय उद्योजक अरविंदजी पेंडेकर, त्या मानधनाचा आपण स्वीकार करायचा आहे. गावठी गाडा मालकांना जे मानधन गुरव साहेब सन्माननीय उद्योजक अरविंद भाई पेडणेकर यांनी जे पुरस्कृत केलं ते गावठी गाडा मालकांनी या ठिकाणी येऊन यायचं. मैदानात उभे असलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे, सर्वांनी मैदान सोडून बाजूला उभं राहायचं आहे. मैदान बैलांसाठी बनवलेलं आपल्यासाठी नाही. सर्व लोकांना विनंती आहे, मैदान बैलांसाठी बनवलेलं आपल्यासाठी नाही. आता आलो लेट मॅच काय गेलो इकडे मिळणला होतो तिकडं आता आलो इकडे. हे इथं हे पब्लिक थांबलंय ना ते चुकीचं थांबलंय. ते पुढे रस्ता दिसत नाही, त्या मोबाईल कुठे धावणार आहेत. कोण बघायला आता आता आलेल्या गाडीची वेळ आहे 1 मिनिट 50 सेकंद 66 मिलीसेकंद 1:50:66. पुढच्या क्रमांकाची गाडी घ्यायची आहे, 3ऱ्या क्रमांकाची गाडी.
उभ्या असलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे, रस्सीवर कोणी जोर देऊन उभं राहायचं नाही आहे. रस्सीवर जोर देऊन कोणी उभं राहायचं नाही आहे. त्याची गाडी पळालेली हो आहे. आहे गिरा येतो. त्या गाडीने झेंड्याच्या अगोदर परतण केल्यामुळे ती गाडी बाद ठरवण्यात येते. झेंड्याच्या अगोदर गाडीने परतण केल्यामुळे ती गाडी बाद झालेली आहे स्पर्धेतून. विजय मोरिये यांची गाडी पळते आता. विजय मोरिये शिक्षक संघटना अध्यक्ष सन्माननीय शरदजी नारकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत आहे. तर आपण व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे. हे रशीवर भगवाडावे काय तोडायचं काय चाललंय? तुम्ही चांगला धरला गावठी गट गाडा मालक आपण आपलं मानधन या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आता आलेल्या गाडीची वेळ आहे 1 मिनिट 37 सेकंद 18 मिली सेकंद 1:37:18. पुढील क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. पुढील क्रमांक अमोल तानावडे. पुढच्या क्रमांकाची गाडी अमोल तानावडे. पुढील 2 क्रमांकाच्या गाड्या आहेत. अमोल तानावडे राजू शिंदे यांनी आपल्या गाड्या लवकरात लवकर तयार करायच्या आहेत. आपल्यामुळे मंडळाच्या कार्यक्रमाला विलंब होत आहे. महापुरुष प्रसन्न कुवे लांजा दादा सर तुम्हाला त्रास देतोय पण आमचा एक वेज होता वेज बघा. अमोल तानावडे राजू शिंदे या दोन्ही बारा मालकांनी आपल्या गाड्या तयार करायच्या आहेत. गावठी गटाचे गाडा मालक गावठी गटाचे गाडा मालक गाडा मालकांना विनंती आहे उत्कृष्ट सुंदर असं प्रदर्शन शेपटी वर करून जाऊ मिळालेलं आहे. अमोल तानावडे यांची गाडी आहे. सुंदर असं प्रदर्शन.
राजू शिंदे यांनी आपली पुढील क्रमांकाची गाडी तयार करायची आहे. सर्व स्पर्धकांना विनंती आहे, ट्रॅक आपण महिलांना पळवण्यासाठी बनवलेला आहे, तुम्हाला माणसांसाठी नाही. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, कोणीही ट्रॅकच्या मध्ये उभं राहायचं नाहीये, मैदान सोडून बाजूला उभे राहा. गाडी परत येत आहे. गाड्या या ठिकाणी जुंपून तयार ठेवायच्या आहेत. वेळ झालेला आहे. गाड्या मालकांना विनंती आहे. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 15 सेकंद 72 मिलीसेकंद. 1:15:72. सुंदर असं प्रदर्शन केलं आहे गाडीचं. अमोल तानावड्याची गाडी होती. या पुढील गाडीचा क्रमांक आहे राजू शिंदे यांचा. लवकरात लवकर आपली गाडी तयार करून द्यायची आहे. उत्कृष्ट सुंदर असं प्रदर्शन. 1:15:72. गावठी गाडा मालक राजू शिंदे यांची गाडी आहे. उत्कृष्ट सुंदर अशा प्रकारे गाडी पळालेली आहे. राजू शिंदे यांची गाडी होती. उत्कृष्ट सुंदर असं प्रदर्शन. सर्व लोकांना विनंती आहे, मैदान सोडून बाजूला उभं राहायचं आहे. सर्व लोकांना विनंती आहे. आपल्यामुळे बैलगाडा चालक मालकांना बैलांना शरीरासाठी त्रास होत आहे. कृपया आपण सहकार्य करावं. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, गाडी परत येत आहे, सर्वांनी बाजूला उभं राहायचं आहे. उत्कृष्ट सुंदर असं प्रदर्शन. आता आलेल्या गाडीची वेळ आहे 1 मिनिट 23 सेकंद 69 मिलीसेकंद. 1:23:69. राजू शिंदे यांची गाडी होती. पुढील क्रमांकाची गाडी तयार करायची आहे लवकरात लवकर. ऋतुराज रामदास आमचेकर यांनी पुढच्या क्रमांकाची गाडी तयार करायची आहे. त्या क्रमांकाची गाडी आहे ऋतुराज रामदास आमचेकर 7वा क्रमांक. 6वा क्रमांक सहदेव इंदुरकर लांजा 7वा क्रमांक. रोहित वीरेंद्र सावंत पाली 8वा क्रमांक. गुरुदास महादेव केदारी 9वा क्रमांक. अली हसन वरुणकर 10वा क्रमांक. या पुढील सर्व स्पर्धकांनी आपल्या गाड्या लवकरात लवकर तयार करून मैदानात घ्यायच्या आहेत. आपल्याला वेळेच्या बोल ना. 6व्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर मैदानात घेऊन यायची आहे. आपल्याला वेळेचं बंधन असल्यामुळे लवकरात लवकर आपली स्पर्धा संपवायची आहे.
सन्माननीय रत्नाकर बंदरकर या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय। सन्माननीय संतोष पेडणेकर यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे। आमचेकर यांची गाडी पळते 6व्या क्रमांकाला। पुढच्या क्रमांकाची गाडी तयार राहायची आहे। 7व्या क्रमांकाची गाडी। मी पुढील 15 स्पर्धकांची नावं घेतोय। या सर्व स्पर्धकांनी लवकरात लवकर आपल्या गाड्या तयार करायच्या आहेत। सहदेव आनंद इंदुरकर लांजा, रोहित वीरेंद्र सावंत पाली रत्नागिरी, गुरुप्रसाद महादेव केदारी, अली हुसेन वरुणकर, प्रितेश शंकर ओडावडेकर आडेली, आबासाहेब पाटील ससेगाव, संस्कार मिलिंद गांधी रत्नागिरी, रांगेश्वर रवनाथ प्रसन्न शिडवणे, सागर तानाजी यादव, मिलिंद साहेब रणजित तावडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। मी संतोष पेडणेकर यांना विनंती करतो की त्यांचं जाहीर स्वागत करावं। नावं घेतलेल्या सर्व स्पर्धकांनी लवकरात लवकर आपल्या गाड्या तयार करायच्या आहेत। आता पळालेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 35 सेकंद 68 मिलीसेकंद। 1:35:68 आमचेकर। 7व्या क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे। सहदेवाला इंदुरकर लांजा, थँक्यू डीजे।
आपण ट्रॅक बैलांसाठी बनवलेला आहे. आपण माणसं असाल तर थांबा. समोरच्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, समोर उभे असलेले सर्व प्रेक्षक पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कृपया जरा मंडळाला सहकार्य करायचं आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आता मला गाडीची 1 मिनिट 29 सेकंद 97 मिलीसेकंद. 1:29:97 1:29:97. राठोड मॅडम पोलीस निरीक्षक यांनी कृपया जरा आम्हाला मंडळाला सहकार्य करायचं आहे. पुढच्या क्रमांकाची गाडी घेण्याची आहे. आपल्याकडे वेळेचं बंधन असल्यामुळे गाडा मालकाने जरा आपल्याला सहकार्य करावं. पुढच्या क्रमांकाची गाडी 8व्या क्रमांकाची गाडी रोहित वीरेंद्र सावंत. 8व्या क्रमांकाची गाडी रोहित वीरेंद्र सावंत पाली यांनी लवकरात लवकर आपली गाडी घ्यायची आहे. मैदानातला सुंदर असा फेरा मैदानात येतोय. या गाडीनं जाईल तिथं मैदानात 1 नंबरचा मानकरी ठरला असा पाली बांबरकरांचा घरचा साज येतोय. उजवीला येतोय ज्या बैलानं बिंजोड शर्यत क्षेत्रात आपल्या मालकाचं नाव अखंड मुंबई गाजवली असा सरदार. आणि डावीला येतोय ज्या बैलानं गाडा गाजवला, ज्या बैलानं 3 फेऱ्यात आपलं नाव केलं असा रामासेठ. रामानी सरदारचा साज या मैदानात काय करतोय, काही क्षणाचा अवधी असणार आहे असा साज मैदानात त्याला याच देही याच डोळ्यात पहिला मिळणार. तळगावला मैदान झालं, 2 व्हीलरचा 1 नंबरचा मानकरी झाला. परत त्यानंतर पालीला मैदान झालं, तिथे पण 1-2 नंबरचा मानकरी झाला. तिकडे चिपळूण पट्ट्यात मैदान झालं, तिथे देखील पहिल्या क्रमांकाचा आरवलीत मानकरी ठरला असा साज मैदानात त्याला. वाकून बघणारे बैलाचा मुका घ्यायचा का गौतमीचा नाव चाललाय या मागे या. आपली गौतमी गरीबावर बघते त्याचं बाण ठेवा. सुंदर असा जोड मैदानात त्याला. उजवीला सरदार, डावीला रमा, वस्ताद उत्तम सवार देसाईवाडी. पन्हाळा तालुक्याच्या पैठणा गावात देसाईवाडी त्याचं नाव. तिथलाच हा वस्ताद उत्तम चव्हाण. लढत पहिला वेळ आहे असा जोर सुटतोय. सगळ्यांच्या नजरा लागल्या गाडीवरती असा साज वळा. खेलो मगर प्यार से हम भी किसी से कम नहीं.
जाता जाता केला इशारा. असं तळगावला मैदान पुढे उभारले या मागे या. हे मैदानाच्या मध्ये उभे असलेले लवकरात लवकर बाजूला व्हा, नाही तर मला पोलीस प्रशासनाला कळवावं लागेल. मैदानाच्या मध्ये उभे असलेले सर्व प्रेक्षक आपण बाजूला उभं राहून कार्यक्रम बघायचा आहे. पोलीस प्रशासन कृपया जरा मंडळाला सहकार्य करायचं आहे प्रेक्षकांच्या होत असलेल्या त्रासासाठी. दोरीच्या आतमध्ये फोटो मारतात. इकडे मारू का सुटला बऱ्याच विश्रांतीपासून सुंदर असा खेळ पोहतो. उजवीला पोहतो सरदार आणि डावीला पोहतो रामासाहेब. अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी झाला. परवाच मैदान झालं मलकापूरला, त्या गोल मैदानाचा देखील गुलालाचा मानकरी ठरला आणि आज दाखल झाला नादवड्याच्या भूमीमध्ये. काय होणार सगळ्यांच्या नजरा लागल्या गाडीवरती. असा सुंदर जोर पोहतो, एक शिंगी एक रंगी असा वस्ताद उठ्ठल चव्हाणच्या हाताखाली घडलेला उजवीला राम आणि सरदार शिगारी. अनेकांच्या मनावरती ज्या गाडीनं अधिराज्य गाजवले असा जोड आहे. आजच्या मैदानामध्ये कोण ठरणार? 35,000 सुंदर असा जोड परतीच्या प्रवासाला लागला. दोघांच्या कमी कोण तुलना कमी नाही कमी संतासना कमी लेखायचं ना कारण या बैलगाडीचा शर्यक्षेत्र इथं काही पण कधी पण घडू शकतं. अतिशय सुंदर अशी गाडी सरदार आणि रामा. आता आलेल्या गाडीचं टाकलं आहे 1 मिनिट 19 सेकंद 40 पॉईंट 1:19:40. जोरदार टाळ झाले पाहिजे. प्रेक्षक आपल्यामुळे काही जणांचं नुकसान व्हायला लागेल लक्षात घ्या. वाकून बघणारे आता गाडी पळाली. रोहित वीरेंद्र सावंत पाणी रत्नागिरी 1 मिनिट 19 सेकंद आणि 40 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवून गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या वस्ताद उत्तम चव्हाणचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गुरुप्रसाद केदारी पुढील क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. गुरुप्रसाद केदारी. प्रेक्षक वर्ग लक्षात घ्या आपल्यामुळे चांगल्या गाड्यांचं बाद व्हायला लागलं नुकसान व्हायला लागले. उगाच आपण पुढे उभा राहायला का विनंती आहे. विनंती आहे या ठिकाणी उपस्थित असणारे पोलीस प्रशासन आपल्याला विनंती आहे थोडंसं पब्लिक आपण बाजूला काढून देण्याची कृपा करायची आहे. थोडंसं पोलीस प्रशासन सहकार्य करा कारण अतोनात पब्लिक आजच्या मैदानासाठी दाखल झाले. हा गावला मला कर्नाटकची शर्यत म्हणतात. जनरलला कधी गेला नसेल आज पाहायला मिळेल.
प्रशासन कर्नाटक पार्सल मैदानात दाखल झाला जनरलची शर्यत होत असते श्रीनाथ केसरीचं मैदान झालं असा सुंदर असा सोहळा सांगलीला पार पडला अशी जनरलची बैल होती आणि जर त्या गाडीत घेऊन आता काय झालं आपल्या डोळ्याला बघितलं याच्यामुळे वाकून बघणारे आजच्या मैदानासाठी उपस्थित असणारे पोलीस प्रशासनाला थोडीशी विनंती आहे आपण या मैदानाचा ताबा घेऊन थोडस पब्लिकला आपण थोडासा डोस दिल्याशिवाय आपण मागे सरणार नाही माणूस आहे माणसासारखं वागायचंच नाही असं ठरवले बैलाला मागे सर म्हटलं तरी कासरावर मागे सरतोय परंतु माणूस मागे सरायचं नाव देणार पुढचे बैलगाडी मालक गाड्या झुपाय घ्या पुढचे बैलगाडी मालक सुंदर असा कर्नाटक पार्सल रिटर्न आला अतिशय सुंदर 1:31:53 1 मिनिट 31 सेकंद 53 पॉईंट आपल्या गाडी पाहिली या मैदानाचा 9 नंबरचा फेरा पाहिला गुरुप्रसाद केदार यांचा साथ पाहिला 1 मिनिट 31 सेकंदांनी 53 पॉईंट इतक्या वेळेची नोंद करून गाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन यानंतर अली हुसेन वारुळकर जावलीकरांचा साज मैदानात येतोय ज्या बैलाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रात आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं अनेक जण म्हटली बैल संपला परंतु साध्य करून दाखवलं असा मुस्तफा वारुळ जावलीकरांच्या साज मैदानात आला उजवीला सोन्यावर बाशिंगवडा आणि डावीला सुंदर अलीकडचा खोड दुसरा लक्षात घ्या आणि महाराष्ट्र केसरीच्या गळ्यात पाहण्यासाठी सज्ज झाला सुटला सुंदर असा श्वास पळतोय उजवीला पळतोय वाशिंग गौराणी डावीला पळतोय ज्या बैलाला दुसऱ्या वयातच या बैलगाडी शर्यत क्षेत्रात आपण आपल्या मालकाचं नाव केलं असा सुंदर पळतोय सुंदर आणि वाशिंग गौराच्या गाडीवरती विराजमान हा तेजू ड्रायव्हर गावांचा परवाच्या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी ठरला आज काय करणार सगळ्यांच्या नजरा या गाडीवरती आहे असा उजवीला पळतोय वाशिंग गौराणी डावीला पळतोय सुंदर अशा गाडीचा तितकाच सुंदर असा ड्रायव्हर तेजू ड्रायव्हर गावांचा पुढचे 9 नंबर पळा गेलाय 10 ते 20 नंबरचे बैलगाडी मालक दुपूर सज्जनाचे 10 ते 20 सुंदर असा जोड आहे सुंदरची गाडी पळायची एका मालकाची 2 बैल परंतु आज वेगळा पहिला झाला आज तेजूला हा सुंदर वाशिंग घोड्याच्या सोबत आज मैदानात काढला आज काय होत आहे काही क्षणाचा अवधी गाडी परत आली पुन्हा तेजूच्या कौशल्यपणा लागला असा सास पडतो आयार वाशिंग आणि परत सुंदर 1:21:94 1 मिनिट 31 सेकंदांनी 94 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवून सुंदर अशी गाडी पळाली मुस्तफा वारुळकर जावलीकरांचा उजवीला पळाला वाशिंग डावीला पळाला सुंदर यानंतर प्रितेश शंकर होडावडेकर आलेलीकरांचा 10 नंबर 11 नंबरला 12 नंबरला भाजप नेते आबासाहेब पाटील ससेगावकरांचा असा या ठिकाणी सज्ज होणार आहे झुपून सज्जरा
आतापर्यंत पाहिलेल्या गाडीमध्ये पहिल्यावरती अजून गाडी विराजमान झाली असा राजू शिंदे आणि अमोल कानवरे यांचा घरचा असा असणारा 1:15:72 दुसऱ्या वरती गाडी आहे रोहित वीरेंद्र सावंत पाणीकरांचा 1:19:40 वरती आणि तिसऱ्या वरती गाडी आली अली हुसेन वारुळकर जावळीकरांचा घरचा असाच पाशिंग गौराली सुंदर 1:21:94 असा आतापर्यंत आला. वेळा या मैदानातला 11 नंबरचा फेरा प्रितेश शंकर होडावडेकर आरेलीकरांचा असा या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज. लक्षात घ्या ड्रायव्हर कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी ऑब्जेक्शन आला आणि सक्सेस झालं तर ती या ठिकाणी ऑब्जेक्शन आला आणि सक्सेस झालं तर ती 5वं वर्ष अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत आहे. आता आलेल्या गाडीचा टायमिंग आहे 1:26:3 मिलीसेकंद 1:26:30. कभी नौका पार नहीं होती कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. ज्या गाडीने दाखवून दिला असा साज मैदानात येतोय भाजप नेते अण्णासाहेब पटेल ससेगावकरांचा वेगाचा शेवट धैर्य आणि त्याच्यासोबत शौकत असद वगैरे सलीम वगैरे जावळीकरांचा संग्राम आणि एक मैदानाचा 1 नंबरचा मानकरी असणारा साज येतोय. परवा साखरपेला मैदान झालं गाडी पहिल्यावरती विराजमान झाली. वय झाले तरी सुद्धा 30 रन आणि 30 दहशत असा डावीला कर्नाटकी पार्सल असणारा हा संग्राम. कुठला सुंदर असा जोर पडतो उजवीला पडतो धैर्याने डावीला पडतो संग्राम आणि धैर्याचा साल त्यावरती वस्ताद उत्तम चव्हाण आणि त्याच्यासोबत शित्तूरचा पोपटवर ज्याच्या बापाने तालमीत कस काढला त्याचा पोरगा छकड्यात कस काढतोय असा हा शिखराचा पोपटावर विराजमान झाला. पोपटचा उत्तमचं सुंदर असं कौशल्य पडायला लागलंय. कुणाच्या नशिबी 1 नंबरचा मान आहे. सुंदर असा सास पटोय
अनेक मैदानात दाखवून दिला मी अजून संपलो नाही आणि संपणारातला मी ना असा हा जावळीकरांचा संग्राम पटतोय आणि त्याच्यासोबत वेगाचा शेवट घ्या. मध्ये उभे असलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे, सर्वांनी बाजूला उभं राहायचं आहे. गाडी अंगा येऊन गेल्यास मंडळाजवळ राहणार नाही. सुंदर अशी गाडी पेटेला उजवीला पळतो वडिलांनी डावीला संग्राम संग्राम धैर्य आणि भाजप नेत्याचा परिषद गावकरांचा वेगाचा शेवट आणि पलार सलीम जावडेकरांचा संग्राम. आत्ता पळालेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 18 सेकंद 53 मिलीसेकंद. 1:53 उत्कृष्ट सुंदर अशी गाडी आलेली आहे. 1:53 इतकं टायमिंग नोंदवला सुंदर असा सास पाडा भाजप नेते आबासाहेब आणि ससेगावकरांचा सास पाडा. गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. यानंतर 13 नंबर संस्कार मिलिंद गांधी रत्नागिरी उर्फ बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा असा बैल मैदानात येतो. वय झालं परंतु असं कुठलं गाव नाही जिथं या बैलाचं नाव नाही. असाच बैल उजवीला मैदानात येतोय बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा आणि मैपरी बळी लावथूरकरांचा नंद्या. वय झालं तरी 30 रग आणि 30 दहशत आहे. अनेक मैदानात पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरणारा असा उजवीला नंद्या आणि डावीला छब्या. तेरा सुटतोय. कुठला सुंदर असा सास पेटोय संस्कार मिलिंद गांधी उर्फ बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा उजवीला नंद्या आणि डावीला छब्या पडतोय. त्यावरती विराजमान झाला या कोकण खोऱ्याचं 2 मार्गाचं रण मशीन म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं असा मैपती बनीला उठूरकर जाईल त्या मैदानात गुलालासाठी गाडी पात्र करणारा अशा मैपती बनीला उठूरकरांचं या मैदानात कौशल्य पणाला लागला. मगाशी गाडी पळवली किसना आणि त्याच्याबरोबर पळाला होता घुंगरू. 1:15 त्याच्यात आला तर पहिल्यावरती विराजमान होणार असा सास खाली पळायला गेला. उत्कृष्ट सुंदर अशी ऑफर आलेली आपल्याकडे हॉटेल जय मल्हार यांच्याकडून 120 रुपयामध्ये बिर्याणी प्लस पाणी बॉटल फ्री. कोणाला हवी असेल तर हॉटेल जय मल्हार यांना नक्की संपर्क करा. तुम्ही देणार तरच पोट भरून खाणार. 120 रुपयामध्ये सगळं काय मिळणार जेवण. सुंदर असा जोर परतीच्या प्रवासाला लागला. उजवीला पडतो नंद्या छब्यामध्ये लढा चालू झाली आणि त्यावरती मैपरी बळी सुभाष पाटलांचा ड्रायव्हिंग चालू झाला. अड्याल नंद्या पर्याल छबुरा. आत्ता आलेल्या गाडीची वेळ 1:28 1 मिनिट 28 सेकंद 28 मिलीसेकंद. 1:28 पुढील क्रमांकाची गाडी लवकरात लवकर घेऊन यायची आहे. या मैदानातला 14 वाटोय गांगेश्वर रावणात शेरवणेकरांचा साल येतोय. अनेक मैदानाचा या ठिकाणी गुलालाचा मानकरी ठरणारा शेरवणेकरांचा घरचा साज मैदानात येतोय. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्ताने आमचे मित्र आणि या मंडळाचे पुरस्कर्ते
राकेश तळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही सन्माननीय बंड्या मांजरेकर यांनी करावा अशी विनंती करतो. सुंदर असा जोर सुटला या मैदानातला शेडवणेकरांचा घरचा श्वास पोहोचला. एकनिष्ठ ड्रायव्हर गाडीत विराजमान झाला वस्ताद उत्तम चव्हाण. शेडवणे आणि उत्तमचा अनेक वर्षाचा नाता आहे. याच गाडीला अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी झाला. प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. आपल्या गावचं नाव महाराष्ट्रभर केलं. असा जोर पळतोय शेडवणेकरांचा. आणि आजच्या मैदानासाठी या कोकण खोऱ्यात आवर्जून एकच मैदान असेल जिथे आपल्याला हलगीचा आवाज ऐकायला मिळतो. असं बंड्या भाऊंवरती प्रेम करणारे कोल्हापूर हलगीचा ग्रुप आज या मैदानावरती उपस्थित आहे. खरोखर एक सुंदर हलगी वादन पाहायला मिळतं. एवढंच या कोकण पट्ट्यात एकच मैदान आहे, कारण घाटावरती प्रत्येक मैदानात हलगी मिळणार. बक्षीस 5,000 असलं तरी हलगी असणार आणि 51,000 असलं तरी हलगी असणार. परंतु कोकण पट्ट्यात एकमेव मैदान आहे जिथं हलगीचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. सुंदर अशी गाडी मैदानात आली. उजवीला सागरतारा यादव पेरडीकरांचा वसा आणि डावीला संतोष यादव
पेरडीकरांचा लक्ष याच लक्षानं अनेक मैदाने गाजवली. तिकडं घाटात पळायचा, तिथं गुलाल घेतला, 3 फेऱ्यात पळायचा, अनेक मैदानात आपलं नाव केलं. असा लावीला पोथोय लक्ष आणि उजवीला पोथोय त्याचं नाव वशा. लांब पल्ल्याचा बादशाह म्हणून बैलांना बघितलं जायचं. असा हा उजवीचा पांढरा खरवसा आणि त्याच्यासोबत जिथं घातला तिथं गुलाल करून दाखवला. असा हा पेरडीकरांचा लक्ष. या ठिकाणी सन्माननीय कणकवलीचे माजी सभापती आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय पारकरबुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी स्टेजवर स्थानापन्न व्हायचं. सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅक वरती पुन्हा परतीच्या प्रवासाला लागली. उजवीला वशा, डावीला लक्ष. वशाचा सास पटवाय. कोण पुन्हा कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. काही पण कधी पण करू शकतं आणि हे घडवून दाखवलं. याच मैदानाला दूर करावे काय होतं आणि वशारी पर्याला लक्ष. पुढे मैत्री पर्याय माझा बाबूरावर सुपात्र्याचा. 1 मिनिट 20 सेकंद 50 पॉईंट. 1 मिनिट 20 सेकंद आणि 50 पॉईंट. इतकं काही मिळवलं. सागर तानाजी यादव पेरडीकरांची गाडी पळाली. उजवीनं पळाला वशा आणि डावीनं पळाला लक्ष. सन्माननीय पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ज्या ठिकाणी गाडी झेंड्याला टर्न मारतोय त्या ठिकाणी जे पब्लिक आहे ते त्या ठिकाणी बाजूला होत नाही. आपण झालं तरी शस्त्राचा वापर करा. कृपया त्या पब्लिकला आपण बाहेर करायचं आपल्याला विनंती आहे. माईक बंद असणार. बैल बुजरे थोडं सगळ्यांनी मागे सरकार लक्षात घ्या. हॅलो गिरीश तानवडे लवकर या. सुंदर असा सुटला या मैदानाचा. मिलिंद केळकर, प्रशांत अपराज, कुजबे कुडाळकरांचा सास पळतोय. उजवीला सोने आणि डावीला राजा पळतोय. अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी असा साज या ठिकाणी पळायला खाली गेला. मागे मात्र धुळा म्हणायला चालू झाला. धुळ्यात लपलाय गुलाला. कोण ठरणार आजच्या मैदानासाठी गुलालासाठी पात्र. लढा चालू झाली हे सुंदर अशा मैदानासाठी. आतापर्यंत मात्र पहिल्यावरती कडवईकरांचा किसना आणि
त्याच्यासोबत निखिल मधुकर देसाई पालीकरांचा झुंबरू आहे. 1:15:72 इतकं टायमिंग आहे. त्याच्या आला तर पहिल्यावरती येणार, परंतु बऱ्याच गाड्या पळायच्या बाकी आहे आणि सगळ्यांचा शीतळ कस पडला. परत आला आणि शिंदेचा कैचला पुन्हा प्रसाद आणि वाढीव प्रशांतची लढत. राजाने सूर्याची गाडी 1:17:28 या गाडीचं टायमिंग आहे. 1 मिनिट 17 सेकंद आणि 28 टायमिंग नोंदवला. मिलिंद केकर कुजबे आणि प्रशांत अपराज कुजबेकरांचा घरचा सास पावला. उजवीने पावला सूर्य आणि डावीने पावला राजा. गाडी मालकाचा त्यावरती बसलेले अनिल शिंदे आणि स्वतः मालक प्रशांत अपराजचं हार्दिक अभिनंदन. परफेक्ट नियोजन आणि कार्यक्रम याला म्हणतात. बरेच दिवस गाडी पुढून पळत होती, परंतु आजच्या मैदानात पुन्हा एका जोत्यात आली आणि काहीतरी नवीन करून दाखवलं. असा हा मिलिंद केकर कुजबेकर आहे, परफेक्ट नियोजनाचा बादशाह. चला पुढच्या बैलगाडी मला गाड्या द्या. आमच्या मंडळाचे आधारस्तंभ व आमचे मंडळाचे अध्यक्ष श्री बंडेदादा मांजरेकर यांच्या सौभाग्यवती कांचन मांजरेकर यांच्या इथे आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच प्राप्ती मांजरेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. थोड्याच वेळात इथे आपले सर्वांचे लाडके आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचं आगमन होणार आहे. यानंतर 17 नंबरला विजय रामचंद्र वरे हरपूर, 18 वरती अनंत नाईक नावेली माऊली गोरेवे मित्र मंडळ, 19 ला राजू शिंदे नादावरे, 20 वरती विठू मात आणि नितम बंधू, 21 वरती लिंगेश्वर पाडवी असरंडी, विशाल सावंत मारवाड, 22 ला आई सेवादेवी वाघाशिवारी राजू वरंजू, 23 ला रुपेश गोट्याराणे, सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य मनोज रावराणे मित्र मंडळ आणि 24 ला स्वयंभू बागेश्वर राठोड मारवाड आणि 25 ला महालक्ष्मी प्रसन्न धांबेडकरांची गाड्या झुकून सज्जरा बैलगाडी मला सुंदर असा सुटला या मैदानातला 17 पोहोचतोय विजय रामचंद्र मोरे हरपूरकरांचा साज या ठिकाणी पोहोचतोय. बाकीचे 25 पर्यंतचे बैलगाडी मालक सज्ज व्हा.
पुढच्या बैलगाडी मालक 25 पर्यंत बैलगाडी मालक पटपट गाड्या झुपाय घ्या आणि 25 ते 35 आपण झुपायचा मार्ग धरायचा. आता आलेल्या गाडीची वेळ 1 मिनिट 40 सेकंद 12 पॉईंट 1:40:12. पुढच्या क्रमांकाची गाडी लवकर मैदानात ठेवण्याची आहे. पुढच्या क्रमांकाची गाडी अनंत नाईक नावेली माऊली घोडेमुख, राजू शिंदे नादावडे, बब्या राया, विठू महाकाली बंधू, लिंगेश्वर पावनादेवी असोटी, विशाल सावंत, आई शेवडादेवी वाघाचीवाडी, राजू बंधू, रुपेश गोट्याड आणि मनोज रावणे मित्रमंडळ, स्वयंभू गांगेश्वर, राठीवडे मालवण, महालक्ष्मी प्रसन्न भांडोड या पुढील सर्व स्पर्धकांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या. सुंदराचा असा पळतोय लढा चला कसं पळतोय ब्लॅकटायगर भुंडा अलीकडे लढाई देतो उजवी छाला काढून घेतला डावीच्या वरती आणि टाकला. आजच्या मैदानासाठी सुंदर असा 7 कधी पळाला गेला. गुराच्या नशिबी 35,000 रुपयाचा इनाम. आतापर्यंत किसना आणि घुंगरू पहिल्यावरती आहे. दुसऱ्यावरती आला उजव्याचा असा झाला सोन्या आणि राजाची गाडी. अनेक मैदानात लढत काय असते ते आज पाहायला मिळणार. असं मैदान पाहणं आणि खरोखर मनावरती आनंद निर्माण करणारं मैदान होत आहे. डोळ्याचं पारणं फिटणार आहे. अजून बरंच रथी महारथी पळा यायचा आहे. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ नादावडे आयोजित भव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत. आपल्या या कार्यक्रमाला लाभलेल्या सर्व प्रेक्षक, महसूल अधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी, आरोग्य विभाग व पोलीस प्रशासनाचे मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. प्रेक्षकांना विनंती आहे, कोणी मध्ये उभं राहायचं नाही आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, मैदान हे बैलांसाठी आहे. आपण बैल असाल तर मैदानात उभे राहा. आता हो त्यांना पहिल्यांदाच बघता येतो त्याच्या जीवनात. आता आलेल्या गाडीची वेळ आहे 2 मिनिटं 18 सेकंद 47 पॉईंट 2:18:47. सुंदर अशी गाडी पाहिली. अनंत नाईक नावेली माऊली गोरेमुख मित्रमंडळ याचा असा असताना 2 मिनिट 18 सेकंद आणि 47 पॉईंट इतकं टायमिंग
गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असा मैदानात येतोय राजू शिंदे नादेवडेकरांचा. सुंदर असा मैदानात आला. उजवीला ज्या बैलाची ख्याती अखंड महाराष्ट्रात आहे असा बाब्या मैदानात आला आणि त्याच्यासोबत डावीला मैदानात आला राया. याच रायाने मुंबई गाजवली आणि 8 दिवसापूर्वी खास या मैदानासाठी बैल दाखल झालाय. असा डावीचा बिंदोडचा बादशाह, असा डावीला राया आणि उजवीला बाब्या. बाब्या चिक्याची गाडी पळायची, अनेक मैदानाचा 1 नंबरचा मानकरी ठरायचा, अनेक कोकणवासियांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं आणि आज मात्र याच नादेवड्याच्या भूमीला वय झाले तरी बैल मैदानात आला. असा उजवीला पळतोय बाब्या आणि डावीला पळतोय राया. त्यावरती विराजमान वस्ताद उत्तम चव्हाण आणि त्याच्या मागं ज्यानं तालमीत आपलं कौशल्य अनेक वर्ष दाखवून दिलं आणि त्याच्यानंतर या छकड्यात विराजमान झाला. कारण कुस्ती बरोबर जर मातीशी निगडीत असणारा दुसरा खेळ म्हणला तर बैलगाडी शर्यत आणि पाऊल ठेवला छकड्यात असा आनंद यादव पेरडीचा. दोघांचे कौशल्य पणाला लागले. कोण ठरतो आजच्या मैदानात पहिल्या क्रमांकावरती विराजमान असा बाब्या पळायला सज्ज झाला. सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लागली. सगळ्यांच्या नजरा लागल्या बैलावरती, कारण बैलाचं व्यवस्थित का झालं तरी सुद्धा बैलाच्या मैदानात दाखल होऊन पळतो. असा उजवीला पळतो बाब्या आणि डावीला पळतो बिंजोडचा बादशाह राया. कशी पळतो अतिशय सुंदर. काय झालं आता पळालेल्या गाडीचं टायमिंग आहे 1 मिनिट 20 सेकंद 63 पॉईंट. 1 मिनिट 20 सेकंद आणि 63 पॉईंट. इतकं टायमिंग नोंदवून राजू शिंदे नादेवडेकरांचा साथ पाहला. उजवीला पाहला बाब्या आणि डावीला पाहला राया. गाडी मालकासह त्यावरती बसलेल्या उत्तमचं हार्दिक अभिनंदन. उत्कृष्ट सुंदर अशी गाडी पळवलेली आहे. यानंतर 20 नंबरला विठू महाकाली गीतम बंधू कुरुंगवडे चला. या मैदानातला 20 नंबरचा फेरा या ठिकाणी मोडून सज्ज करा. 21-33 चे बैलगाडी महाराष्ट्रात जेव्हा 21-33 21 वरती लिंगेश्वर पाडादेवी असरोंडी मानवाड, 22 ला शहरादेवी राजू वरंजू, 23 वरती रुपेश गोटेराणे, 24 ला स्वयंभू गांगेश्वर, 25 ला महालक्ष्मी प्रसन्न भांडेर, 26 वरती सोहम काटे, 27 ला अशोक सावंत, 28 योगेश तळेकर जांभवली, 29 ला सुरेश कोंडवा महाराष्ट्र चांदोली आणि 30 वरती कडे मंगेश मुद्रास. करू सरपंच नरेंद्र कोलते यांचे देखील बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत. दयानंद तानवडे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. दयानंद तानवडे, आपण कुठे असाल माहिती संपर्क करा. सुंदर असा पळतो या मैदानातला लढा. सर्व या मैदानातला 20 पळतो गीतम बंधू यांची गाडी या ठिकाणी सज्ज झाली. राजा सर्जाचा जोर सत्कार करायचा आहे. ही शेतकऱ्यांची परंपरा. या तांबड्या मातीतला सुंदर असा खेळ म्हणजे की बैलगाडी शर्यत आणि अनेक वर्षाची परंपरा जोपासणारा
आपला सर्वांच्या हक्काचा माणूस म्हणजे भाजपचे नेते सन्माननीय बंड्याभाऊ मांजरेकर यांच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जीवाभावाचा खेळ जोपासला जातो. अनेक वर्षाची परंपरा जोपासली जाते आणि ती सुद्धा थाटा माठात जोपासली जाते. सर्व प्रेक्षकांनी बाजूला उभं राहायचं आहे. अतिशय सुंदर आता गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 38 सेकंद 9 मिलिसेकंद 1:38:09. सुंदर अशा मैदानातला यानंतरचा फेरा 22 नंबरला 21 नंबरची गाडी लिंगेश्वर पाडादेवी असरोंडी विशाल सावंत मालवण यांचा या ठिकाणी श्वास पाहण्यासाठी सज्ज होता. सुंदर असा श्वास पोहतोय, उजवीला पोहतोय किसना आणि डावीला पोहतोय पवन. सुंदर अशा गाडीवरती अनिल शिंदेचं कौशल्य पणायला लागलाय. सुंदर असा साजा अनेक मैदानात गाजवली याच किसनानं घाट गाजवला आणि गेल्या सीझनला खरेदी झाला या कोकणमध्ये आणि आजच्या मैदानामध्ये दाखल झाला असा उजवीला पोहतोय किसना आणि डावीला पोहतोय पवन. सर्व प्रेक्षकांना सूचना आहे, गाडीच्या मागून कोणी धावायचं नाहीये. सर्वांना सूचना आहे, कृपया आपण सांगितलेल्या गोष्टींचं पालन करा. आपल्याला वेळेचं बंधन आहे, लवकरात लवकर ही शर्यत संपवायची आहे. कुठच्याही प्रकारचं गालबोट न लागता ही शर्यत संपवायची आहे. कोणी गाडीच्या मागून धावू नये. सुंदर असा जोड परतीच्या प्रवासाला 2 नंबर ट्रॅक वरती अतिशय सुंदर आणि किसना आणि पर्याल पवन पवन किसनाची गाडी लढत आणि लढत बांगायचा आणि आता गाडीचा टायमिंग आहे 1:31:72 1 मिनिट 31 सेकंद 72 मिलिसेकंद. विशाल सावंत. आता गाडी पाहिली लिंगेश्वर पाडादेवी असरोंडी मालवणकरांची 1 मिनिट 31 सेकंद आणि 72 पॉईंट इतकं टायमिंग नोंदून गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन. आमच्या मंडळाचे आधारस्तंभ उद्योजक जीवन भाऊ रावराणे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर 22ला आई शेवरादेवी वाघाशिवारे राजू वळंगी चला आपला साज मैदानात करा आणि 23 ते 35 चे बैलगाडी मालक तालुका वैद्यकीय अधिकारी राऊत साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. जीवन भाऊ रावराणे यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. पुढचे बैलगाडी मालक जेव्हा पुढचे बैलगाडी मालक कारण या मैदानाचं बक्षीस वितरण प्रमुख मान्यवर 5:30 वाजता या ठिकाणी उपस्थित होणार आहे.
त्यामुळे तत्पूर्वी मैदान आपलं संपन्न करायचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे पटपट गाड्या झुका. गाड्यात वाजले 4:09 झाले. 1.5 तासाच्या कालावधीत गाड्या संपल्या पाहिजे. सुंदर असा जोड मैदानात आला. बादल आणि हरण्याची गाडी मैदानात आली. पांढरा गुरव आरवलीकर मैदानात आला. रत्नागिरी जिल्हा बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आणि स्वतः ड्रायव्हर आहे आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रात आपल्या मालकाचे नाव करणारा जोड सुद्धा दावणीला असा हा बादल आणि हरण्या. सुंदर असा जोड सुटला. लढा चालू झाली. डावीला पोहोचो बादल, उजवीला हरण्या पोहोचोय. पुढे बसला पांढऱ्या दादा आणि मागे बसला त्याचाच तालमी तयार झालेला, त्याचा चिरंजीव असा मुन्ना गुरव. दोघांचा सुद्धा केस पडायला लागला. बाप लेखाची जोडी गाडीत विराजमान झाली. काय होणार, काही क्षणाच्या अवधी असणारा हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र वेगळं काहीतरी रोज पाहायला मिळतं. असं हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. 8 पायाचा माळा काही पण करू शकतो, कारण इथं 5 नाही सेकंड नाही, डायरेक्ट टॅप लागतो. एक बैल पळून चालत नाही, सहकारी मित्र लाभला पाहिजे आणि नुसती बैल पळून चालणार नाही, तितकाच हुशार आणि चतुर ड्रायव्हर पाहिजे. माजी सरपंच शैलजा मॅडम पांचाळ यांच्या देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करायचा आहे. असा जोड आरवलीतनं दाखवलेला. चिपळूणच्या जवळ आरवली नावाचे गाव, परंतु याच बैलाने महाराष्ट्रभर ख्याती केली. याच पांढऱ्या दादाचं नाव महाराष्ट्रभर केलं आणि एक मैदानात 1 नंबरचा मानकरी झाला. आज मात्र काय होतं पाहायला मिळणारा. कांचन मॅडम मांजरेकर यांना विनंती करतो की शैलजा मॅडमचा सत्कार करायचा आहे. पुढच्या क्रमांकाची गाडी आहे गोटर आणि मनोज रावराणे मित्रमंडळ. लवकरात लवकर आपली गाडी घेऊन तयार करायची आहे. गोटर आणि मनोज रावराणे मित्रमंडळ. संतोष दादा टक्के कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सुंदर अशी गाडी मैदानात आली. मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. सुंदर अशी गाडी मैदानात आली. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सर्वांनी मनोज रावराणे याचा साज मैदानात आला. उजवीला बैल मैदानात आला थैमान आणि डावीला मैदानात आला सोन्या आणि थैमानची गाडी या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज झाली आणि त्याच्यावरती विराजमान झाला मंदार करते. परवा वाढदिवस झाला, आज वाढदिवसाचे गिफ्ट मिळणार का? आता साफ पतो राणे मंदिरच्या उजवीला पतो थैमान डावीला पतो सोन्या आणि थैमानचा साज लिहिला. योजितावर सिकंदर असणारा बैलगाडीचं शर्यत क्षेत्र इथं कधी काही पण करू शकता हे दाखवून दिलं. असा साफ पतो त्याच्यावरती बसला गोरगरिबांच्या गाडीवरती हक्कानं बसणारा असा एकनिष्ठ ड्रायव्हर मंदार करतो. लढा चालू केले.
1:15 आता मात्र पहिल्यावरती आहे. कोण ठरणार? सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे, याची दक्षता घ्यायची आहे. हलगीवाले पाकिट देणार नाही जाताना काय नाही. हलगीवाले आणि ड्रोन युट्यूब लाईव्ह सर्वांनी लक्ष ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला बघितलं तर परत बोलवतील. कुठे जाऊन बसलाय? अतिशय सुंदर असा जोर परत आला फैवान आणि सोन्या. आता आलेल्या गाडीची 1 मिनिट 21 सेकंद 66 पॉईंट. गोट्याराने मनोज रावराणे मित्रमंडळ 1 मिनिट 21 सेकंद 66 पॉईंट. यानंतर 24 नंबरची गाडी सह्याद्री गांगेश्वर राठीवडे मालवणकरांची, 25 ला महालक्ष्मी प्रसन्न भावे, 26 ला सोहन काटे नापले, 27 ला आशिष अशोक सावंत, 28 ला योगेश तळेकर जांभवडी, 29 ला सुरेश जोडीबा मराठे चांदोली, 30 ला मंगेश मुद्रास उंबरडेकरांचा साज येणार आहे. या नावाने याच मैदानाचा गेल्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. असा साज या ठिकाणी 30 नंबरला पळायला सज्ज होणार. लढत पाहायला मिळणार आहे त्याही गाडीमध्ये. मला काय बोला नसतं कामा काय ना सुंदर असा जोड मैदानात त्याला बादल आणि विखी. डावीला विखी उजवीला बादल मैदानात त्याला सुटला. बेभान निघाला असा उजवीला पोहोचतोय बादल आणि डावीला पोहोचतोय विखी. विखी आणि बादलची गाडी सज्ज झाली. पुढचे बैलगाडीवाले गाड्या झुपाय घ्या. वेळ कमी लक्षात घ्या. काही पण कधी पण घडू शकतं, त्यामुळे आपण सज्ज व्हा. जाम बसला कांसार बसला तिकडे थांबून लागायचं तू कांसार बस. या मंडळाचे कार्यकर्ते मार्गदर्शक सन्माननीय विनोदजी धुरी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि सन्माननीय अवी वारियेजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक असं स्वागत आहे. हलगीवाले हलगी ड्रोन वाले दुकान सुद्धा आहे आता बघू. ड्रोन वाला कुठे असेल तर त्यांनी स्टेज जप्त संपर्क साधायचा आहे. संतोष टक्के यांच्याशी संपर्क साधायचा आहे. ड्रोन आणि हलगीवाले पण लवकरात लवकर तयारी करून यायचं आहे. हलगीवाले आता आला ना पाकिट नाही लक्षात घ्या. रस्ता 2 मिनिटात या नाहीतर मी नेणार पाकिट. रिक्षाची चावी कोणाला सापडली असेल विनंती आहे. आपण प्रामाणिकपणे या ठिकाणी आणून द्या. आता पाहिलेल्या गाडीचं टायमिंग आहे 1 मिनिट 39 सेकंद. 1 मिनिट
पॉईंट 1:39:31. 1:39:31. सुंदर अशी गाडी मैदानात आली. महालक्ष्मीपुरम भांबेडकरांचा घरचा असाच मैदानात आला. सोने आणि पाखरेची गाडी मैदानात आली. पोपट सुंदर असा साथ सुटला या सुंदर असा जोड पोहोचतोय. महालक्ष्मी प्रसन्न भांबेड मनीष गुरव यांचा घरचा साज पोहोचतोय. सोने आणि पाखऱ्याचा साज या ठिकाणी खाली गेला. पोपट ड्रायव्हर शिट्टूरकर सोहम काटे 26, 27, 28, 29, 30 स्वच्छवा बैलगाडी मालक हॅलो या ठिकाणी या भव्य दिव्य अशा राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धेसाठी सन्माननीय प्रभाकरजी सावंत अध्यक्ष भाजपा सिंधुदुर्ग यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी बंड्यामध्ये त्यांना विनंती करतो की त्यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचं सन्मान करावा. दयानंद तानवडे आपल्या स्टेजची संपर्क साधा. दयानंद तानवडे आता जी गाडी पळाली प्रतिनिधी किती नंबर आहे जर सहकारी करावी सांगा. कोण म्हटलं तुम्हाला?
कसं आहे का? आणि ते आता सांगायला त्याची कुठली होती मग? हुसेन लांजेकर यांचाही सन्मान बंड्या मांजरेकर यांनी करावा पुष्पगुच्छ देऊन. सागर पवार यांचाही सन्मान पुष्पगुच्छ देऊन बंड्या मांजरेकर यांनी करावा. योगेश तळेकर तुमचे काय 28 आहे ना ही? हा 28 पडतो या मैदानातला सुंदर असा पडतो योगेश तळेकर जांभवडीकरांचा अतिशय सुंदर अशी लढत सर्व लढत सर्व अति सुंदर. प्रसादजी मेहता यांचंही स्वागत या ठिकाणी बंड्या मांजरेकर करत आहेत. 1:33:50 आता गाडी पळाली. 28 पळाला या मैदानातला योगेश तळेकर जांभवडीकरांचा. चला 26 नंबर सोहम काटे. चला 26 नंबरची बैलगाडी मला गाडी उद्या काटे मागणं पळणारे राव. किती वेळा सांगायचं? हा 26 नंबर 27 29 30 आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय प्रभाकरजी सावंत या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया छोटंसं आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. हो जाऊ दे कशाला थांबवलं शेतकऱ्याकडे. आजच्या या भव्य दिव्य अशा बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या युवा पिढीतील एक कार्यकर्ते, आमचे मित्र बंड्या मांजरेकर आणि त्यांची सगळी सहकारी मंडळी प्रतिवर्षी म्हणजे गेली सलग 5 वर्ष अशा प्रकारच्या भव्य दिव्य अशा स्पर्धा या ठिकाणी आयोजित करत आहेत. आता मी ओरोसवरून निघालो. साधारणतः 40-45 किलोमीटरचं अंतर गाठताना दर 5 किलोमीटरला एक क्रिकेट स्पर्धा चालू असलेली दिसते. सध्याच्या काळामध्ये आपली युवा मंडळी जे आपल्याला सोपं वाटेल, जे करणं एकदम सोपं आहे, त्या सगळ्या गोष्टीकडे वळलेले दिसतात. दर 5 किलोमीटरला एक स्पर्धा, अशा 10 स्पर्धा तरी रस्त्यावर दिसल्या. फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आहे, शेवटचा दिवस आहे आणि अशा या उडामध्ये क्रिकेटच्या स्पर्धा चालतात. त्यामुळे अशा पद्धतीचं एक वेगळेपण असणारी स्पर्धा या ठिकाणी भव्य दिवस स्वरूपात आयोजित करणं हे एक मोठं काम आमची ही सगळी सहकारी मंडळी करत आहेत. त्यासाठी त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर बैलगाडीची स्पर्धा हा एक क्रीडा प्रकारच आहे असं नाही, तर महाराष्ट्राच्या किंवा एकूणच देशभराच्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि शेतकरी सन्मानाचा हा एक समृद्ध असा वारसा आहे असं मला वाटतं. कारण पूर्वीच्या काळी वाहतुकीची काही साधनं नव्हती. यांत्रिकीकरणाच्या पूर्वी बैल हा शेतकऱ्याचा खऱ्या अर्थाने मित्र होता. एक मूक प्राणी असला तरी तो आपल्या जीवनाचा एक अविभाज्य अंग होता आणि त्यामुळे अशा पद्धतीने आपण ज्या स्पर्धा आयोजित करत आहोत तर ते सगळं या सगळ्या जुन्या परंपरेला समृद्ध करण्याचं, त्या परंपरेला उजाळा देण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत आणि त्यामुळेच अशा पद्धतीच्या स्पर्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होत आहेत. याचा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला खूप अभिमान आहे. दरवर्षी अशाच प्रकारची ही स्पर्धा आणि मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न हो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं एक या आगळ्या वेगळ्या आयोजनाबद्दल बंड्या मांजरेकर आणि त्याच्या सगळ्या सहकारी मित्रमंडळीचं नाव रोशन हो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज संपूर्ण महाराष्ट्रभरातून बैलगाडी स्पर्धक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे या सगळ्या संस्कृतीला, परंपरेला दुजोरा देण्यासाठी, उत्साह सगळ्यांचा वाढवण्यासाठी इतकी सगळी रसिक दर्शक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. सिंधुदुर्गामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, सगळ्या स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि या सगळ्या विषयामध्ये जी आयोजक मंडळी आहेत त्यांच्या बरोबरीने आपली पोलीस विभाग असेल, आपला आरोग्य विभाग असेल आणि अशा अनेक विभागांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. त्या सगळ्याच आमच्या सहकार्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. या ठिकाणी
नूतन जीपी सदस्य राणे मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत होते. त्याचबरोबर या मैदानातला 27 वेळा बंड्या मांजरेकर मित्रमंडळ नांदेड आयोजित 5वं पर्व आणि या 5व्या पर्वातला 27 नंबरचा फेरा मोडून सज्ज झाला. युवा उद्योजक नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले, विभागीय नगराध्यक्ष त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत. सुंदर असा जोडपटू युवा उद्योजक ओम हनुमान नारकर यांचा सासपटू लढा सुरू आहे. सुंदर अशा गाडीतला सुंदर अशी लढा सुरू आहे. दोन करणाऱ्याच्या मैदानासाठी 1 नंबरचा मानकरी असा रोख रक्कम 35,000 आणि मानाची रान देऊन सन्मान होणार आहे. असे शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सुंदर असा फेरा पडतोय. युवा उद्योजक ओम हनुमान नारकर यांचा घरचा साज लढा चालू आहे. जिगरबाज बैलगाडी मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ चालू आहे. पळणारा कुटुंब कसाही पडू शकतो हे दाखवून देणारं बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. कोंडिया सरपंच ऋतुराज तेंडुलकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो व त्यांना स्टेजवर येऊन बसण्याची विनंती करतो. सुंदर असा जोड तितक्याच वेगाने परतला असा युवा उद्योजक ओम नारकर यांचा घरचा साज अतिशय सुंदर लढत झाली. आत्ता पळालेल्या गाडीची वेळ आहे 1:43:78 1 मिनिट 43 सेकंद 78 मिलीसेकंद. ओम नारकर यांची गाडी होती. सुटला या मैदानातला 26 सुटला. सोहम काटे नाफडेकरांचा 6 सुटला या मैदानातला. हाड मी नाही हाड मला काय करायचं. रांडेच्याने काय केलं माझ्या आडी रांडेच्या सगळं झाला गेलं मी केला सगळा. मला काय बोलली काय गाडी परत आलेली आहे. सगळ्यांनी बाजूला व्हायचं आहे. रांडेच्या काठी दे म्हणलं नाही दे. रांडेला अक्करमाची मला बोलवत आहे कशासाठी त्याची चमडा काढू. सोलापूरचे बैलगाडी मालक सज्जवा यानंतर 29 नंबर सगळे गडगा बरावडे चादोली आणि 30 नंबर मंगेश मुद्रास उंबरडेकरांचा साज पाळणारा. त्याचबरोबर 31-43 जुपाय घ्या 31-43 31-43 बैलगाडी मला गाड्या झुपाय घ्या 31-43. वेळ लावायचा नाही कारण वेळेत खेळ करायचा लक्षात घ्या.
समोर उभारलेले थोडं सगळ्यांनी मागे कारण यानंतरची गाडी पळणार आहे तो बैल बुजरा आहे. बैल अंगावर असं कोणी जबाबदार घेणार नाही. बैल बुजरा आहे. आता पळालेल्या गाडीच्या टायमिंग आहे 2 मिनिटं 24 सेकंद 40 पॉईंट 2:24:40. हरकुळ बुद्रुक पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय राजू पेडणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. पंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत आहे. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक राजू शिंदे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक रमेश दादा पावसकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. इसवलकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करायला मी बंडा मांजरेकर यांना सांगतो. सुंदर अशी गाडी काय झालं राजू पेडणेकर साहेब यांचा चांदोरीकरांचा घरचा सास पोहोचलाय. गावीला ज्या बैलाने संबंध महाराष्ट्र गाजवलाय. बैलगाडी शर्यत क्षेत्रात असं कुठलं गाव नाही जिथं या बैलाचं नाव नाही असा चेतक पोहोचलाय. या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बंड्या मांजरेकर यांना विनंती करतो की तुमचा सत्कार करायचा आहे. उजवीला पोहतो नाशिककरांचा आशिकाचा सुंदर घोड्या बैलात बैल पळत होता. नाशिक गाजवलं बैलानं बिंजोडला नाव केलं. पुण्यात आपल्या मंडळाचे हितचिंतक बंड्या शेट्टे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बंड्या मांजरेकर यांना विनंती करतो की त्यांचा देखील सत्कार करायचा आहे. पुण्यात आपलं नाव केलं. 3 फेऱ्याला गेला. 3 फेऱ्याला गुलाबाचा मानकरी ठरला. सेकंड शर्यत क्षेत्रात आला. सेकंड शर्यत क्षेत्र गाजवलं. असा उजवीचा सुंदर आहे आणि त्याला लढत देतो असा डावीचा क्षेत्रक आहे. सुंदर अशी गाडी पेठे सुंदर आणि चेतक वस्ताद उत्तमचं ड्रायव्हिंग. लढत आहे. जो जीता वही सिकंदर आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र इथं लढणारा पाहिजे कारण इतिहास हा आत्ता पाहिलेल्या गाडीचा टायमिंग आहे 1:25:19 1 मिनिट 25 सेकंद 19 मिली सेकंद 1:25:19. गाडी मैदानात येते. या गावानं याच मैदानाच्या गेल्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. असा साज मैदानात येतो मंगेश मुद्रस उंबरडेकरांचा घरचा साज येतोय. नावाला साजेल असं मैदान आणि त्याच मैदानात नावाला साजेल अशी कामगिरी करणारा सुंदर असा साज मैदानात येतोय. अनेकांच्या मनावरती या नावानं अनेक वर्ष बैलगाडी शर्यत क्षेत्रात आपलं नाव केलं. असा मंगेश मुद्रस उंबरडेकरांचा घरचा साज मैदानात उजवीला बिंजोडचा मोठा आजूबाजूचा सुंदर आणि डावीला वेगाचा बादशाह नखऱ्या. कमी पल्ल्याच्या रानाचा मास्टर बैल म्हणून ओळखला जाणारा असा डावीचा नखऱ्या मैदानात सेकंड क्षेत्रात नाव केलं. त्यानंतर 3 फेऱ्याला नाव केलं आणि आता परत नाव करतोय असा साज करतोय मंगेश मुद्रस उंबरडेकरांचा घरचा साज उजवीला सुंदर आणि डावीला नखऱ्या. मंजिल एवनी को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंखों से कुछ नहीं होता. हौसलों में उड़ान होनी चाहिए. हे स्वप्न याच मैदानावरती 1 नंबर करण्याचं
महत्वाचं, कारण गेल्या वर्षी इथंच पहिला केला. आज काय होणार, क्षणात पडताना गाडी परतीच्या प्रवासाला लागली. सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या, कारण नखऱ्या पाहायला सज्ज झाला आणि त्याला लढत देण्यासाठी सुंदर सज्ज असा त्रिकूट मैदानात. आणि त्याच्यावरती याच बैलगाडी शर्यत क्षेत्रातला रणवशील मैपतीवाडीला उठूरकर विराजमान लढत मंगेश मुद्रास उंबरकरांची करू सुंदर अतिशय सुंदर. आतापर्यंत गाडीचा टायमिंग आहे 1:16:78, 1 मिनिट 16 सेकंद 78 पॉईंट. उत्कृष्ट सुंदर 1 मिनिट 16 सेकंद 1:16 किती 1 मिनिट 16 सेकंद आणि 78 पॉईंट. इतक्या वेळेची नोंद करून यामध्ये दुसऱ्यावरती गाडी विराजमान झाली. असा मंगेश मुद्राज उंबरकरांचा घरचा असाच पाला. उजवीला सुंदर आणि डावीला नखऱ्या. गाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सापडले आधार कार्ड सापडले. लक्षात घ्या, सागर मारुती मिळते. आपलं आधार कार्ड या ठिकाणी भेटलेलं आहे. पाहिजे असेल तर घेऊन जा. कुठला शिरवली देवगड बुवा. चला पुढच्या वेळ गाडीमध्ये गाडी येऊ द्या. सुंदर अशी गाडी मैदानात येते. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य भाजप नेते मनोज रावराणे यांच्या या ठिकाणी साज मैदानात चला. उजवीला डावीला बैल मैदानात आला. चेतन राणे सहकारी असणारा दुश्मन मैदानात आला. याच मैदाना गावठाणच्या हिंद केसरीचा 1 नंबरचा मानकरी ठरणारा असा दुश्मन आणि त्याच्यासोबत उजवीला मॅगी आणि दुश्मनची गाडी मैदानात आली. असा मनोज रावराणे साहेब यांचा साथ झाला. सुंदर असा सास पोहोचला. डावीला पोहोचला दुश्मन आणि उजवीला पोहोचला. लढा चला. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सर्वज्ञ मनोज रावराणे याच्या घरचा सास पोहोचला. जो जिंका होईल सिकंदर. आजचं हे सुंदर असं मैदान कोण करणार पहिल्या क्रमांकाने कधीच काही क्षणांचा अवधी असणार. आतापर्यंत मला वाटतं राजू शिंदे नादवडेकर पहिल्यावरती आहे 1:15:72. त्याच्यानंतर दुसऱ्यावरती मंगेश मुद्राज उंबरडेकरांची गाडी 1:16:78 असा आतापर्यंतचा निकाल आहे. परंतु महारथी पळायची बाकी आहे. तुफान वेगाचा तुफान पळायचा बाकी आहे. या मागे या. काय माणसाची सांगायचं. राजू बातमी कुठे आता पळालेल्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 27 सेकंद 57 पॉईंट. 1:27:57. होमगार्ड कुठे असतील तर त्यांना विनंती आहे जरा पब्लिकला बाजू करायला मदत करायची आहे. आता गाडी पळाली. विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय मनोज रावराणे, चेतन राणे, लाडक्या प्रेमी रावराणेकरांचा घरचा साथ पाला. 1 मिनिट 27 सेकंद आणि 57 पॉईंट इतका टायमिंग नोंदवला. त्याबद्दल
गाडी मालकाचा चालकाचा मनापासून हार्दिक असं अभिनंदन आहे. श्री या मैदानातला भक्ती सोहळा श्री व्यथा प्रसन्न उमेश चोरगे राजापूर आडवलीकरांचा या ठिकाणी साजवून सज्ज झाला. 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40 सज्जवा बैलगाडी मालक सुंदर असा साज पेटो उमेश चोरगे राजापूर आडवलीकरांचा साज. पुढच्या क्रमांकाच्या गाड्यांनी लवकरात लवकर तयार राहायचं आहे. पुढच्या क्रमांकाच्या गाड्या तर बरं आहे ना बस आहे ते लाकूड वडायला इथनं हात घाल ना काय होता बसाय भेटलं डांबर आता पाहिलेल्या गाडीचं टायमिंग आहे 1:30:41 1 मिनिट 30 सेकंद 41 मिलीसेकंद 1:30:41. उत्तम गवस आईची त्या राहू दे. चला पुढच्या बैलगाडी मला गाडी द्या. तशीच गाडी हात जायचं ह्याच्यात हात घुसायचा. आताची गाडी पळाली श्री व्यथा प्रसन्न उमेश चोरगे आडवली राजापूरकरांची 31-41 इतकी वेळ नोंदवली गाडी मालकाचा चालकाचा मनापासून हार्दिक अभिनंदन. यानंतर 33 नंबरची गाडी गणेश पेटलेकर कणकवली पटकी देवी प्रसन्न. चला ए बैल गुजरे थोडे थोडे मागे या सगळ्यांनी लक्षात घ्या. सुंदर अशी गाडी मैदानात आली आणि त्याच्यावरती तितकाच विचारवंत हुशार चतुर ड्रायव्हर मैदानात आला. प्रशांत अपराधचं ड्रायव्हिंग या काही क्षणात चालू होणार आहे. वळा या मैदानातला 33 म्हणून सज्ज झाला. मयुरेश पाटणकर 34, 35, 36, 37 मयुरेश पाटणकर 34, 35, 36, 37, 38, 39, 40 सज्ज वा बैलगाडी मालक मयुरेश सुंदर असा जोड पाहायला सज्ज झाला. लढा चालू झाली या मैदानाचा 33 पटवा गणेश पेटलेकर कणकवली यांचा 6 पटवा आणि त्याच्यावरती प्रशांत अपराधचं ड्रायव्हिंग चालवा. चला गाडी बघायचं
आताच्या गाडीचा टायमिंग आहे 1:38:12. आता गाडीच्या स्टेशनवर कणकवलीकरांची 1 मिनिट 38 सेकंद आणि 12 पॉईंट इतकी वेळ ओढून गाडी मालकाच्या चालकाचं मनापासून हार्दिक अभिनंदन. यानंतर 34 वर्ष विकास काशीराम पंचा यांचा या ठिकाणी सुंदर असा फरा या ठिकाणी सज्ज होतोय. पुढचे बैलगाडी मालक सज्ज या गाड्या झुपाय घ्या. लक्षात घ्या 70 गाड्या अजून निम्म्या गाड्या व्हायच्या. 35 गाड्या अजून बाकी आहेत. 36 गाड्या बाकी आहेत. नीरज तानवडे स्टेज जवळ नीरज तानवडे त्वरित आपली मागणी आपण सप्लाय करायची आहे. सुटला 34 पैकी या मैदानातला विकास काशीराम पंचा यांचा घरचा 6 पट यानंतर 35 ला आर्या बबन बाहुतले शाहू. 36 वर्षी कैलास जोशी मंगेश मधुकर पडवळकर यांच्या स्मरणार्थ तेजस पराले. 37 वर्षी राजू बागवे तर पावणादेवी असरंडी मारवाड. 39 वर्षी वेराई देवी प्रसन्न अच्युत मोडा कणकवली. 40 ला एसपी विशाल लिंगायत लांजा. 41 ला भाई नरे मिठबाब. 42 वर्षी सिद्धेश्वर सातेरी प्रसन्न तळवडे. 43 ला अनिल राजाराम शिंदे पाणी बाबर. 44 वर्षी प्रभाकर बाराम शिंदे आणि 45 ला गडे श्रीवास देवगडकर वाघेरीकरांची. वाघेरीकरांचा बादल पळायला सज्ज होणारा. त्याचबरोबर 46 वर्षी संजय वामन सावंत. 47 ला सिद्धेश्वर संतोष मरे गावशी. 48 ला अंबाबाई प्रसन्न कोकिसरे शांताराम तुकाराम नारकर. 49 संतोष पेडणेकर तळगाव सावंतवाडी आणि 50 ला निलेश मुनगेकर मिठबाव. असा हा 50 पर्यंतचा बैलगाडी मालक आपला पुकार झाला. 50 पर्यंतचे बैलगाडी मालक गाड्या झुकून सज्ज राहा. 50 पर्यंत बैलगाडी मालक. सूर्य मावळतीला जायला लागला. लक्षात घ्या वेळ कोणासाठी थांबत नाही. आपण वेळेत काम करून घेऊ. लक्षात घ्या कारण इथे लाईटची सोय नाही. अंधार पडला मैदान थांबलं. जेवढ्या गाड्या पाहिल्या तेवढ्यातच निकाल देण्यात येणार याची आपण नोंद घ्या. त्यामुळे पाठ गाड्या झुपाने मैदानातल्या. आताच्या गाडीचा टायमिंग आहे 2:14 2 मिनिट 15 सेकंद आणि 66 पॉईंट. यानंतर 35 नंबरची गाडी आर्या भवन बावटे शाहूवाडीकरांची. चला येऊ द्या बैलगाडी मला गाडी येऊ द्या. हे लागतं ना माझ्या डोक्यात. राजू शिंदे माईक जवळ या. राजू शिंदे वेळा या मैदानातला
35 वेळा आर्या रवर बायको शाहवाडीकरांचा साज या ठिकाणी म्हणून सज्ज झाला. आर्याल नवीन खरेदी आणि पड्याल मुरब्बी दोघांच्या काटाकीर रशी लढत पाहायला मिळणार. सुंदर असं 5वं पर्व संपन्न होत आहे. श्री बंड्या मांजरेकर मित्र समूह नादवडे वैभववाडी आयोजित सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणार आहे शिस्तीचं नावारूपाला आलेले नामवंत मैदान आणि या मैदानातला शाहवाडीकरांचा सुंदर असा फेरा पडतो आहे. दोषावरती शुभम कांबळे परठवलीकरांचं कौशल्य पणाला लागलंय. लढत चालू आहे. सुंदर असा साज या ठिकाणी खाली पळायला गेला. लढाई चालू झाली. शाहवाडीकरांचा साज पद आर्या बबन भावके यांची नवीन खरेदी पेठे. काय होणार काही क्षणाचा अवधी असणार. लढाई चालू आहे. त्यावरती शुभम कांबळे परठवलीकरांचं कौशल्य पणाला लागला. पुढे बसला शुभम ड्रायव्हरचा कसला या धुरींच्या वरती आणि काय चालू केलं. काय होतंय काही क्षणाचा अवधी. अतिशय सुंदर लढा. 1:34:62 1:34:62. यानंतर या मैदानातला 54 मोडून सज्ज झाला. सुंदर अशी गाडी मैदानात आली. बाबासाहेब गाडी वेरवलीकरांच्या उजवीला सोन्या आणि डावीला बैल मैदानात करा. द्वारकानाथ पण रोमाने पुरुषोत्तरांचा चिमण्या. सज्जन काका रावराणे यांचं इथे आगमन झालेलं आहे. बंड्या मांजरेकर मित्रांच्या वतीने त्यांचं स्वागत करायचं आहे. सुंदर अशी गाडी मोडून सज्ज आहे. सुंदर अशी गाडी पळायला सज्ज झाली. उजवीला पोहतो सोन्या, डावीला पोहतो चिमण्या आणि सोन्याने त्याच्यावरती बबन झोरे यांचं ड्रायव्हिंग चालू आहे. सुंदर असं शिस्त बटन हलगी बोलू आहे राव. मान्यवर यायचं काय मला तुमची हलगी बंद झाली. हा रिद्धी सुतार मॅडम यांचं इथे आगमन झालेलं आहे. इकडे सावली नाही ना. तापला इथे येऊन बसला व्हायचा. तापला होऊन बाहेर पडायला म्हणता का नाही. सिंधुदुर्ग जिल्हा बाहेर पडायला म्हणता का नाही. रिद्धी सुतार मॅडम यांचं इथे आगमन झालेलं आहे. बाहेर पडायला सांगितलं. आदरणीय श्री बंड्या मांजरेकर यांना विनंती करतो त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आपल्याला स्वागत करायचं आहे. राज्यश्री मित्रमंडळ नागवडे आयोजित इथे उपस्थित राहिलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सदस्य सुतार मॅडम यांचा पुष्पगुच्छ आहे. त्याचप्रमाणे वैभवडी पंचायत समिती सदस्य त्यांचे कोळते मॅडम यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. धन्यवाद. आता गाडी पाहिली
बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा असा असणारा या मैदानातला खेळाचा वेळ आहे 1 मिनिट 18 सेकंद 97 पण इतकी वेळ नोंदवून गाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली मुजमीला पाहिला बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा सोने आणि त्याच्यासोबत गावीला पाहिला गडगडत पडरमाने कुरचुमकरांचा चिमण्या. या त्यानंतर गाड्या 36 नंबर तेजू पडवळकर गाडी मैदानात आली उजवीला मैदानात आला चरवेलीकरांची आणबाण शान चरवेलीकरांचा चरवेली एक्सप्रेस रणवीर आणि त्याच्यासोबत डावीला मैदानात आला. या बैलानं खरोखर या कोकण खोऱ्यात अल्पावधीत धुमाकूळ घातलाय असा तेजू पडवळकर गव्हाणकरांचा घरचा साजा सुंदर मैदानात त्याला वेगाचा बादशाह जाईल त्या मैदानात गुलाल करतोय. आज काय होणार असा त्रिकूट एकत्र आलाय रणवीर सुंदर तेजू आणि अक्षय. सुटला सुंदर असा सास पतो उजवीला पतो रणवीर आणि डावीला सुंदर आणि त्याच्यावरती तेजूडावर गव्हाणचा विराजमान झाला. काय होणार मागा धुळला उडावला चालू झाला. याच तेजूडा अनेक मैदानात 1 नंबरचा मानकरी झाला परंतु स्वतःच्या डावणीला सुंदर नावाचं वादळ खरेदी केलं आणि चालू सीझनला जिथे गेला तिथे गुलालाचा मानकरी ठरला. परवा मैदान झालं पाणीला त्या मैदानात 4थ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. याच बैलानं दुसरा मुंबई मैदानात घेतला आणि 4थ्या क्रमांकावर विराजमान झाला. आज मात्र रणवीर आणि सुंदर आहे. काय होणार काही क्षणाचा अवधी असा सुंदर जोड पथवा देवगड तालुका अध्यक्ष महेश उर्फ गंजा नारकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करायचं आहे. आता त्या गाडीचं टायमिंग आहे 1:18:13 1:18:13. सेकंद आहे पंचायत समिती सदस्य अंकुश टुकरूल पडेल यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पडेल सरपंच भूषण फुटे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या सर्वांच्या मंडळाच्या वतीने स्वागत करायचं अशी मी विनंती करतो. भूषण फुटे यांचं स्वागत बंड्या मांजरेकर करतील. राजू बागवे टायमिंग लागला. त्याचप्रमाणे बंड्याजी नारकर यांचं देखील स्वागत बंड्या मांजरेकर करतील. पंचायत समिती सदस्य अंकुश टुकरूल यांचं देखील स्वागत बंड्या मांजरेकर करतील. पडेल सरपंच युवा नेते कुलदीप साळुंके यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बंड्या मांजरेकर यांना मी विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे.
अतिशय सुंदर हरणे आणि राजाची गाडी राजू बागवे. आताच्या गाडीचं टायमिंग आहे 1:26.3. 1:26.3. 1 मिनिट 26 सेकंद आणि 3 पॉइंट. यानंतर 38 नंबर आई लिंगेश्वर पालने असरोनी मालवणकरांची गाडी 39 वरती मोराई देवी प्रसन्न अच्युत मोडक. आपण देखील सज्ज व्हा. सुंदर असा साज मैदानात आला. या मैदानातला 40 सुटतोय. अस्मी विशाल लिंगायत लांजेकरांचा या ठिकाणी सुंदर असा फेरा पाहण्यासाठी सज्ज होतोय. वस्ताद उत्थल चव्हाण देसाई गाडीतला. कुठला या ठिकाणी सन्माननीय सरपंच लीना पांचाळ यांचे देखील या ठिकाणी या मैदानासाठी वेळात वेळ काढून उपस्थित झाले. आपल्या मनापासून सहर्षाचे स्वागत आणि त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान बंड्याभाऊ मांजरेकर यांच्या शुभस्थ होतोय. विनंती आपण सन्मानाचा स्वीकार करायचा. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं गेली 5 वर्षे सातत्याने निरंतर शेतकऱ्यांसाठी झटणारा आपला माणूस म्हणजे बंड्याभाऊ मांजरेकर यांच्या माध्यमातून शेतकरी वर्गाचा आनंदाचा दिवस म्हणून आज रोजी या ठिकाणी 28 फेब्रुवारी 2026 रोजी आनंदात साजरा होतोय. असा यात्रेचा दिवस म्हणजे हा बैलगाडी शर्यत. आजच्या मैदानासाठी उपस्थित असणाऱ्या विद्यमान सरपंच नादवडे लीना पांचाळ यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान बंड्याभाऊ मांजरेकर त्याचबरोबर प्राप्ती मांजरेकर यांच्या शुभ हस्ते सरपंच मॅडमचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतो बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. राजू शिंदे कुठे गेले ते माहिती नाही का? अतिशय सुंदर लिंगायत बंधूंच्या साथ. परत आजच्या गाडीचा टायमिंग आहे 1:31.3. 1:31.3. तिथे कुठे हा ठीक आहे का? 38-39 नंबर चला गाडा येऊ द्या. 38-39 ओ हंटर हलकीवाले मान्यवर आले तू वाजवा. नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य साधना सुधीर नकाशे यांच्या देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कांचन मांजरेकर यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करायचा आहे. जिल्हा बँकेचे संचालक दिलीपजी रावराणे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं देखील स्वागत करायचं आहे.
येऊ द्या बैलगाडी मालक, गाडी येऊ द्या. आता मान्यवर इथे राहणार, आपण थांबून चालणार नाही. 35 गाड्या पळायचे. किती नंबर आहे? 39. या मैदानातला 39 वेळा अच्युत मोडक यांचा या ठिकाणी साज मोडून सज्ज झाला. सुंदर असा सुटला या मैदानातला लढत सर्व. अलगीवाले आता बसू नका, शेवटचा 1 तास राहिला. माजी तालुकाध्यक्ष बालचंद्र साठेदादा यांचं देखील बंडा बांधवावर मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य प्रमोदजी रावराणे यांचं देखील मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे राजा राणे यांचं देखील मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. यानंतर 38 नंबर आहे लिंगेश्वर पानाळी वासुंगी मारीवाल सज्जवा बैलगाडी मालक. येथे भाई नरे मिडबाब 42 सिद्धेश्वर 7 प्रसन्न तळवडे 43 राजाराम शिंदे 14 प्रभाकर बाळाराम शिंदे. थोड्याच वेळात आपल्या सर्वांचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. ड्रोन वाले कुठे असतील तर त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. ड्रोन वाले 1 मिनिट 30 सेकंद आणि 93 पॉईंट आता गाडी पळाली अच्युत मोडक यांची. पुढचे 50 पर्यंतचे बैलगाडी मालक सज्ज व्हा. 50 पर्यंतचे बैलगाडी मालक. काय करता बघायचं नाही तर मग कसं. सुंदर अशी गाडी मैदानात येथे उजवीला येतो. ज्या बैलाने सेकंड क्षेत्रात आपलं नाव करून ठेवलंय असं कुठलं गाव नाही ज्या घाटावर सेकंड क्षेत्रात याचं नाव नाही. असा हिऱ्या मैदानात त्याला उजवीला आणि त्याच्या जोडीला डावीला शिवा मैदानात त्याला. ड्रोन वाले कुठे असतील तर त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. ड्रोन वाले सुंदर असा असतो. उजवीला पळतोय हिऱ्या आणि डावीला पळतोय शिवा. शिवा आणि हिऱ्याची गाडी लढत सर्व. पुढचे गाडी मालक गाडी आज पाहिजे 50 पर्यंतचे गाडी मालक आणि 60 मध्ये झुपायचा मार्ग करायचा. कारण शेवटचा लॉट 70 असणारे लक्षात घ्या. बंडा मांजरेकर मित्र मंडळाच्या सदस्यांना विनंती आहे. वैभव गोकाटे, दयानंद तानावडे, उत्तम गवस, मयुरेश पाटणकर यांनी स्टेज जवळ यायचं आहे. सुंदर असा देवळा विडायला चालू झाला असा पडतोय. सेकंदाचा बादशाह उजवीला पळतोय आणि त्याच्यासोबत डावीला पळतोय शिवा. अतिशय सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला शेवटच्या टप्प्यात येणार असा उजवीला हिरा डावीला शिवा शिवा हिराची गाडी अतिशय सुंदर अशी गाडी. 1:21:78 आई लिंगेश्वर पाळागवी असरंडीकरांची गाडी पाहिली 1 मिनिट 21 सेकंद 78 पॉईंट. यानंतर एके जायचं मला भाईनरे मिठवा अडकरांचा असा या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज करा. बाबू तावडे यांनी स्टेज जवळ यायचं आहे. अजून कोणी नाही 1:16 वरती गेला.
भरत चव्हाण कुठे असतील तर त्यांनी स्टेज जवळ यायचे आहे. उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यासाठी मी बंड्या मांजरेकर व त्यांच्या सर्व सहकार्यांना विनंती करतोय. पुढचे बैलगाडी मालक गाड्या झुका घ्या. पुढचे बैलगाडी मालक सुंदर असा श्वास सुटला या मैदानाचा. शेवटच्या 70 बैलगाडी मालक या मैदानातला शेवटचा फेरा 70 नंबरला गाडी 71. दिलीप तळेकर यांना मी विनंती करतो की दिलीपजी रावराणे यांचा आपण सत्कार करायचा आहे. सिंधुदुर्ग बँक संचालक दिलीपजी रावराणे यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर बंड्याजी रावराणे यांना विनंती करतो. बैलगाडी बंड्याजी मालक नारकर यांना मी विनंती करतो की प्रमोद रावराणे यांचा सत्कार करायचा आहे. बैलगाडी मालक गाड्या झुकून घ्या. 5:15 वाजले. ज्याला पळायचंय त्यांनी गाड्या झुकाय घ्या. बैलगाडी मालक मी सुधीरजी नकाशे यांना विनंती करतो की साठेदादांचा सत्कार करायचा आहे. सुधीरजी नकाशे यांना विनंती करतो की राजा राणे यांचा सत्कार करायचा आहे. सुधीरजी नकाशे यांना विनंती करतो की साठेदादा यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर बाबा कोकाटे यांना विनंती करतो की सज्जन काका रावराणे यांचा आपण सत्कार करायचा आहे. 1 मिनिट 47 सेकंद आणि 9 पॉईंट. यानंतर सिद्धेश्वर सातेरी प्रसन्न खेळवडे. चला 42 नंबरचे गाडी मालक 43 नंबर अनिल राजाराम शिंदे आपण सज्ज असेल आपली गाडी. सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. हलगीवाले आणि ढोलवाले तयार राहायचे. लवकरच आपले लोकप्रिय पालकमंत्री आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या इथे आगमन होत आहे.
ड्रोन वाले कुठे असतील त्यांनी तयारी करायची आहे. फटाके वाजवणारे कोण आहे? फटाके आणि ड्रोन मयुरेश पाटणकर. लवकरात लवकर आपण यायचं. मयुरेश पाटणकर फटाके घेऊन. ड्रोन वाले कुठे असतील त्यांनी आपल्या मेन गेट जवळ यायचं आहे. मेन रोडच्या गेट जवळ यायचं आहे. अतिशय सुंदर अशी गाडी. 1 मिनिट 23 सेकंद 9 पॉईंट. सिद्धेश्वर साखर मयुरेश पाटणकर कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर यायचं. मयुरेश पाटणकर 43 ला आनंद राजाराम शिंदे गाडी उद्या 43 नंबर. आणि पुढच्या बैलगाडी मालक घ्या चिपाय घ्या. वेळेत पळायचं असेल तर गाड्या झुकून घ्या. मयुरेश पाटणकर असा सुटला या मैदानाचा. मयुरेश पाटणकर आनंद राजाराम शिंदे पाणी बांबरकरांचा घरचा असा अस्पष्ट आहे. नाजूक आणि पवनची गाडी या ठिकाणी सज्ज झाली. लढत चालू झाली आणि त्याच्यावरती स्वतः मला गाडी शिंदेचा कौशल्य पडायला लागला. आणि मयुरेश पाटणकर कुठे असतील ते लवकरात लवकर फटाके घेऊन यायचे. कोण करतो आजच्या मैदानात 1 नंबर साठी पात्र. आतापर्यंत 15ला पहिल्यावरती गाड्या काय करू शकतात. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. सुंदर अशी लढत चालली. अनंत राजाराम शिंदे बांबरकरांची गाडी. गाडी मागे पण अतिशय सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लढत चालू आहे. आडवा आलं सुंदर आणि पवन. हा मग ते काशाची गाडी नाही ती पळवला नाही मग. 1 मिनिट 25 सेकंद आणि 66 पॉईंट अनिल राजाराम शिंदे. यानंतर 44 क्रमांकावर जयराम शिंदे याचा साज या ठिकाणी 44 सुटण्यासाठी सज्ज होता. ही किती 52 कासम उस्मान पुरुषी जाऊ 52. सुटला या मैदानातला 52 सुटला. 52 मध्ये लढा चालू आहे. बाबूरावर सुपात्रकरांचं कौशल्य पडायला लागलं. सुंदर असा स्पर्धा या मैदानातला कासम उस्मान कुरेशी जवळीकरांचा घरचा असा या ठिकाणी सज्ज झाला. बाबूरावर सुपात्रचा आणि माझा जमीर ड्रायव्हर जवळीचा दोघांचाही कस पडला. पुढचे बैलगाडी मालक 70 पर्यंत झुकून घ्या. बैलगाडी मालक तिकडे इकडे नाही आला. ते इथं काहीतरी ते म्हातारीच्या इथं काहीतरी सुंदर असं मैदान शिस्तबद्ध गेली 5 वर्ष सातत्याने संपन्न होत आहे. जिथं कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय केला जात नाही असं पारदर्शक मैदान. म्हणून ज्या मैदानची ख्याती आहे असं श्री गंगाभाऊ मांजरेकर मित्र मंडळ नाढवणे आयोजित 5वं पर्व. सुंदर आणि सुंदर परतीचा प्रवास मंडळाच्या मित्र मंडळाला विनंती आहे की त्यांनी मेन गेट जाऊन यायचं आहे. अतिशय विनंती आहे.
नितेशजी राणे साहेबांचं स्वागत करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घेत जवळ यायचं आहे. 1 मिनिट 21 सेकंद आणि 87 पॉईंट. वसंत आटकर पहिल्या झुकल्या तिथे जा. गोट्या सावंतनी बोलवले. हो चला येऊ द्या. बैलगाडी मध्ये प्रभाकर बाळाराम शिंदे 44. किती नंबर आहे? 70. वा आदल्या मधले आणतायत रे. बैलगाडी मालक गाड्या झुकून घ्या. 70 नंबरची गाडी पळाली. अजून तुम्ही गाड्या झुकल्या नाही. वसंत सकाराम हातकर यांचा साज या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज करा. आखीव रेखीव आणि मजबूत बांधा. असा सुंदर असा ठराव या ठिकाणी सुटला. लढत चालवा. 35,000 रुपये विदाउट जीएसटी आणि मानाच्या ढालीचा 1 नंबरचा मानकरी कोण. काही क्षणासावधी तत्पूर्वी आगमन होत आहे. आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या इथे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांचं स्वागत करायचं आहे. आपल्या सर्वांचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. जरा बैलगाडी मला घेऊ द्या. ट्रॅकवर उभा असलेले या इकडं. चला खुर्शी गाडी माहिती आहे खरा. 1-23 बातम्या ना. हॅलो नमस्कार. सकाळपासून ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो ते आपले लाडके पालकमंत्री यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बंड्या मांडेकर मित्रमंडळ नागपूर आयोजित भव्य दिव्य राज्यस्तरीय स्पर्धा बैलगाडी स्पर्धा या ठिकाणी पार पडते. महाराष्ट्र शासनाने बंदी उठवल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अतिशय काटेकोर असलेले नियम पाळत ही महाराष्ट्रातली पहिली बैलगाडी स्पर्धा सुरू झाली आणि आजचं हे 5वे वर्ष. या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय पालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत. मी बंड्या मांडेकरांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन आणि शाल देऊन त्यांचा सन्मान करावा. या ठिकाणी साठे साहेब आणि निर्णयाने खाली उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यावं. नसीब मोठ्या अपेक्षेने आपण ज्यांची वाट पाहतो कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असलेले आणि महाराष्ट्राची आणि भारतीय संस्कृती आणि परंपरा वाढवणारे
तिची शान राखणारे असे आपले पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पालकमंत्री साहेबांना विनंती करतो, मी पालकमंत्री साहेबांना विनंती करतो की आपल्या मनोगताची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. आजच्या कार्यक्रमात उपस्थित सन्माननीय पालकमंत्री आमचे आदर्श नितीन राणे साहेब यांचे खरोखर मी आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून राणे साहेब उद्या आपल्या महाराष्ट्राचा एक मोठा कार्यक्रम आहे. आपल्या माध्यमातून आपल्या कोकणाला रोडो सेवा उपलब्ध त्याच्याबद्दल कोकणवासी म्हणून मी आपला खरोखर आभार व्यक्त करतो. आणि साहेब उद्या आल्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आमच्या भव्य अशा बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर यांच्या नेतृत्वात ही बैलगाडी स्पर्धा आज आयोजित केलेली आहे. ते बंड्या मांजरेकर आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व बंधूंनो आणि आमच्या तरुण मित्रांनो, आज दरवर्षीप्रमाणे बंड्या मांजरेकरांच्या नेतृत्वात ही बैलगाडी स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित होते. मला वाटतं आमच्या जिल्ह्यामध्ये ह्याच्यापेक्षा कुठली मोठी स्पर्धा आयोजित होत नसेल आणि तो मान या स्पर्धेला मिळालेला आहे. आज जसं म्हटलं तर सभागृह सुरू होतं विधिमंडळाचं आणि बाहेर निघत असताना मला विधानसभेचे अध्यक्ष भेटले आणि त्यांनी मला विचारलं की कुठे चालला? मला साहेब कोकणात चाललेला आहे. मला का चाललाय? मला आमच्या कार्यकर्त्यांचं हट्ट पुरवण्यासाठी चाललं. कारण का इथे बंड्या आणि तिथे आमच्या शैलेश लोके दोन्ही आमच्या जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत, जीवाला जीव लावणारे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांच्याच जोरावर, कार्यकर्त्यांच्याच ताकदीवर आज आम्ही सगळेजण उभे असल्यामुळे त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे आणि मी आवर्जून इथे आलेलो आहे. मोजून 4 तासासाठीच आलेलो आहे. इथून परत आमच्या शैलेश लोकेच्या क्रिकेट स्पर्धेला जाणार, 8:55 फ्लाईट पकडणार. उद्या सकाळी 8 वाजता जसं आमच्या बंड्याने उल्लेख केला की पहिली रोरो सर्व्हिस जी आम्ही मुंबई ते विजयदुर्ग सोडतोय त्याची सुरुवात आम्ही उद्यापासून करतोय. त्यानंतर दुपारी आमच्या हिंद ते चादर जो नवी मुंबईला कार्यक्रम येतात, स्वतः देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेब येत आहेत. तिथून रात्री नागपूरला जाणार आणि मग मुंबईला येणार. म्हणून अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहून एक वेगळा अनुभव आणि वेगळं वातावरण आमच्या सिंधुदुर्गात आम्हाला पाहायला मिळतं. बैलगाडी स्पर्धेसाठी जास्तीत जास्त आमंत्रण तसं पश्चिम महाराष्ट्रातून मला येतात आणि ज्याचा उल्लेख आमच्या सूत्रसंचालन करणाऱ्या मित्रांनी उल्लेख केला की बैलगाडी स्पर्धेची वरची जी बंदी होती त्याला कोर्टामध्ये आपल्या सगळ्यांची अतिशय प्रभावी पद्धतीने बाजू मांडून ती बंदी उचलण्यामध्ये आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा अतिशय मोठा वाटा आहे. आणि म्हणून आज या वातावरण आपल्याला पाहायला मिळतं हे निश्चित पद्धतीने याचं सगळं श्रेय आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनाच मिळालं पाहिजे. आज येथे एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहात. दरवर्षी बंड्या मांजरेकरांनी जी मेहनत करून इथे जे सुविधा उपलब्ध करतात, हे जे वातावरण निर्माण करतात ते निश्चित पद्धतीने त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. पण या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला एवढंच सांगितलं की आपण सगळे तरबेज लोक आहात, तज्ञ लोक आहात. या स्पर्धेमध्ये उतरत असताना प्राण्यांचं कमीतला कमी त्यांना हानी कशी होईल यावर आपण सगळ्या जणांनी लक्ष घालावं. परत एकदा आपण या जिथे जे या स्पर्धेमध्ये आले
अनुभव घेतला, भाग घेतला, त्या सगळ्या जणांचा मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. परत एकदा आमच्या बंड्या मांजरेकर आणि त्यांच्या सगळे सहकार्यांना तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन करतो. कारण का दरवर्षी अशा पद्धतीचं वातावरण करणं, आवर्जून लोकांसाठी चांगल्या सुविधा पुरवणं हे काय सोपं काम नाही. आणि म्हणून बंड्या आणि त्यांचे सर्व सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज कोल्हापूरवरून आलेला एक कार्यकर्ता आपला आहे, दरवर्षी इथे येतो. सिद्धार्थ कटकगड साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. मी विनंती विशाळगड प्रकरणात या पोरग्याला अटक झाली होती आणि साहेबांनी त्याच्यासाठी सोडवण्याचे प्रयत्न केले. त्याचे उतराई म्हणून हा सिद्धार्थ या ठिकाणी साहेबांचं स्वागत करतो. साहेब, आपलं या ठिकाणी आभार मी मानणार नाही. सांगितलं की केवळ कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी झाला. मला माहिती आहे आपला खूप मोठा आहे, आपली गडबड आहे. राज्यातलं वजनदार नेतृत्व आपण असं आलं नाही. आपल्याला तुमचं शेड्यूल सुद्धा बिझी आहे. या बिझी शेड्यूल मध्ये सुद्धा आपण या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान देऊन आमच्यावर जे प्रेम दाखवलात त्याबद्दल आपलं आमच्या मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. आणि मी विनंती करतो साहेबांना की आपण बैलगाड्या खेळत चालू आहे त्या ठिकाणी आपण जाऊया. समोरचे या माग या सुंदर असा फेरा या ठिकाणी निवडून सज्जना. समोरचे या ठिकाणी सुंदर अशी गाडी मैदानात आली. डावी लागून मैदानात पडा. ज्या बैलानं सिंधुदुर्ग गाजवला असा संजय वामन सावंत, त्याने तांबेडकरांचा सावकार आणि उजवी लारा हिंद केसरी, कोकण केसरी, बबन जोरे पर्यायी नाही. याचा वेगाचा शेवट शंकर आणि सावकार स्वतः बबन जोरे पर्यायी नाही. असा त्रिकूट मैदानात सज्ज होतो आहे. डोळ्याचं पारणं भिंगणारी गाडी मैदानात सज्ज होते आणि सुटतो. सगळ्यांच्या नजरा लागल्या गाडीवरती. हे वाकून बघणारे या मागे या. चला सोडा. पंच सुटला. सुंदर असा उजवीला शंकर, डावीला सावकार शंकर, पुढा बबन जोरे आणि मागा छोट्या ड्रायव्हर कोसरूमचा. अतिशय सुंदर अशी गाडी पैरा सज्ज झाली. उजवीला शंकर, डावीला सावकार आणि पुढचे बैलगाडी मालक पुढचे बैलगाडी मालक वेळ करा. लक्षात घ्या, वेळ होत चालाय. बराच वेळ झाला, 5:30 वाजून गेले. लक्षात घ्या बैलगाडी मालक, गाड्या झोपा. सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅक वरती परतात जाण्यास संधी झाली. परतीच्या प्रवासाला लागला. सुंदर असा फेरा पडतो. या मैदानातला सुंदर असा साज सावकार आणि शंकर, बबन झुमरे पर्यायी नायकर. लढत आणि लढत सर्वात. एक बैल पळून चालत नाही. सहकारी पाहायला पाहिजे. शंकरनं सावकारनं साथ दिली पाहिजे आणि सावकारनं शंकरनं साथ दिली पाहिजे. असा सुंदर असा साज शंकर आणि सावकार. 1 मिनिट 17 सेकंदांनी 62 पॉईंट. दुसरा गुलाला
असा सुंदर असा संजय यामनसवर पाणी पाटणकरांचा सावकार आणि त्याच्यासोबत हिंद केसरी कोकण केसरी बबलदरे परवानीकरांचा वाघाचा वर्षकार पुन्हा 30 रन आज पाहायला मिळाली. गाडी मालकाचं चालकाचं मनापासून हार्दिक अभिनंदन. होई किती नंबर आहे? 51. अरविंद विष्णू पाटील परेकरांची गाडी मैदानात आली. डावीला राया मैदानात आला आणि त्याच्यासोबत उजवीला अगोर आहे. सुंदर आहे. काय करू? दयानंद तानवडे या आपली वाट बघतायत. राजू शिंदे सुंदर असा सुटला या मैदानातला परेश यावरीकरांची गाडी पळते. डावीला पळतो राया आणि उजवीला पळतो सुंदर अरविंद विष्णू पाटील. परेश यावरीकरांची गाडी सुंदर अशी पळते. त्याच्यावरती शित्तूरचा पोपटचा ड्रायव्हिंग चालला. कुणाच्या नशिबी 35,000 रुपये. आतापर्यंत राजू शिंदे पहिल्यावरती आहे आणि दुसऱ्यावरती उंबर्डेकर मंगेश मद्रास उंबर्डेकरांची गाडी. मंगेश मुद्र सुंदर असा जोड परतीच्या प्रवासाला आला. अरविंद विष्णू पाटील परेकरांचा घरचा साथ सुंदर राया सुंदर आणि तिच्यावरती पोपटावर आणि अक्षय ड्रायव्हर स्मरणच का. आताच्या गाडीचं टायमिंग आहे 1:24:34. 1:24:34. कुठली? हो 44 नंबरची बैलगाडी मला घेणार आहे का? काय नाव? प्रभाकर बाळाराम शिंदे. किती नंबर आहे? शुभम किती? 45. शिवास देवगडकर का? दिसायचं पण बंद झालं. गाडीमध्ये माझ्या घोड्यात उभा आहे, त्याला दिसत नाही. आता तिला आजारी आली, त्याचं काय राजू कुठे गेला? 2 दिवसासाठी त्याला न्यायचं नाही. हा घ्या सुंदर असा या मैदानातला सुटला. या मैदानातला 45 पडतोय. शिवास देवगडकर वाघेरीकरांचा या ठिकाणी सुंदर असा छोटा पॅकेट बडा धमाका या ठिकाणी सज्ज करा. या ठिकाणी पत्रकार महेश रावराणे, त्याचबरोबर मारुती कांबळे, प्रकाश जेताकर, किशोर जेताकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक स्वागत. नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य श्रावणी रोहन रावराणे यांच्याकडून या मंडळासाठी 5,000 रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. मंडळाच्या वतीने त्यांचे आम्ही हार्दिक आभारी आहोत. लक्षात घ्या
त्या ठिकाणी रोडवरती अडथळा निर्माण करणारी गाडी कोणी पार्किंग केली असेल फोर व्हीलर विरोधच्या गाडी काढून घ्या. रोडला अडथळा निर्माण झाला आणि हवा सुटण्यात येणार आहे, लक्षात घ्या. हा किती गाड्या बाकी आहेत? आणि काय मध्ये 70 वेळी गाडी पडली गाडीची झुकीत सुंदर असा साज मैदानाचा द्वारकानाथ पांडुरंग माने कुरसुमकरांची गाडी मैदानात आली. गेल्या वर्षीच्या या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी असणारा उजवीला शंभू आणि डावीला मैदानात आला बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा तुफान. राजू शिंदे काय गुन्हेड सारखं तिकडे काय सुंदर असा जोर सुटतोय. उजवीला शंभू आणि डावीला तुफान सुटला. तुफान वेगाचा बादशाचा डावीला पडतो तुफान आणि उजवीला पडतो शंभू आणि तुफान मध्ये लढत चालू आहे. काय होणार का 1 नंबर वरती विराजमान सुंदर अशी लढत चालू आहे. या बैलगाडी शरीर क्षेत्रात गेल्या सीझनला या शंभूने विक्रम केला. सलग 7 मैदानात 1 नंबरचा मानकरी झाला. सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाजवला असा हा द्वारकानाथ पांडुरंग माने कुरसुम यांचा शंभू आणि त्याच्या जोडीला आज मात्र बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा सप्त हिंद केसरी असणारा तुफान सज्ज झाला. पाहिजे दुसऱ्याला सज्ज आणि मैफली मधलांचं हे सर्व दोन्हीच्या वरती कोण गुल्ला कमी नाही कधी समजायचं ना. हे बैलगाडीचे शरीर क्षेत्र 1-15 तबडल मैदान लोक त्याच्यात उठवाय का लढत आणि लढत इकडे शंभू तुफान शंभू बाबासाहेब गांधी आणि द्वारकानाथ पांडुरंग माने. काय झालं 1 मिनिट 14 सेकंद असा श्वास पाहिला द्वारकानाथ पांडुरंग माने कुरसुमकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत बाबासाहेब गांधी वेरवलीकरांचा सप्त हिंद केसरी तुफान. सुंदर अशी गाडी पहिल्यावरती आपल्याला निर्माण केली. मैफलीवरील अवधूत करावी गाडी सरकारचं आई नवलाई 62 पळतो या मैदानातला. ती पळतो आधीच पळतो. सुंदर असा जोर पळतोय. सेंदा माधवा प्रसन्न आई नवनादेवी प्रसन्न गावखार बंधूंचा घरचा असाच पक्ष आणि वसूलची गरी. सुंदर असा असाच पळतो वस्ताद उत्तम चव्हाण पळताना 2 नंबर वस्ती गाडी सज्ज होते. काय झालं गेला वाटतं गाडी ट्रॅक सोडून बाहेर गेली. हो थांबा गाडी यायची वर. परत एकदा शंभू आणि तुफाननं साध्य केलं. बऱ्याच दिवस 1 नंबर पासून तुफान दूर होता परंतु आतापर्यंत पहिल्यावरती झाला विराजमान.
पाटला उडवतो माहिती आहे हेच मार इथं एक नंबर हेच मारला ना हेच मारला नाही पलटवली हेच मारला ना बाहेर उडाली घ्या बाहेर गेली होती गाडी हा मालिक काय थांब लगेच हा लगेच सांगतो वातावरण थांबलं ना आता थंड हॅलो गाडी मोबाईल कोण आहे रे हा कोण आहे मुंबईवर कोण आहे रे कोण 1.25 शेरे आहे आता गाडी पळाली संतोष ड्रायव्हर याच्या घरचा असा असपाला रामासेठ आणि वजीर 1 मिनिट 25 सेकंदांनी 0 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या ठीक आहे चालेल मंदार करपेचं नंबर पाठव हार्दिक अभिनंदन ही किती सुटली अरे माया बोलतोय खाली माया बोलतोय 47 सुंदर असा सुटला या मैदानाचा सिद्धेश संतोष मरे गावशीकरांचा या ठिकाणी सुंदर असा फेरा पडतो हा तो देणार आहे तो पहिल्यावरती आता डोरखरात पांडुरंग माने 1.14.56 ला नंबर पाठव मला शंभू दुसऱ्यावरती किसना आणि घुंगरू माझाच नंबर पाठव मग कुठल्या पण तिसऱ्यावरती नखरी आणि सुंदर हा नंबर पाठव ह्या नंबर पाठव हा ठीक आहे सन्माननीय सोनोनी टक्के मॅडम या ठिकाणी उपस्थित झाले या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं आपल्या मनापासून सहर्ष आणि स्वागत सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅकवरती परतीच्या प्रवासाला लागली ससा आणि चार्जर लढा चलवा आणि त्यावरती ड्रायव्हरच्या कौशल्य पडायला लागलाय अलीकडे ससा पलीकडे चार्जर ससा अतिशय सुंदर राजू बागवे चट राहू आताच्या गाडीचा टायमिंग 1:26:3 काय करू 50 आहे 1:26:3 गाडी नंबरचं नाव 50 नंबर निलेश 50 नंबर निलेश मुनगेकर मिरबाबकरांचा या ठिकाणी सुंदर असा फेरा सुटतोय सर्जानी राजाची गाडी ही या ठिकाणी सज्ज झाली सुंदर असा मैदानातला सुंदर असा फेरा या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज झाला सुटला सर्जा आणि राजाचा साज श्री मंडळ मांजरेकर मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सुंदर असा साज या ठिकाणी
निलेश मुनगेकर मिठबाकरांचा सर्जा आणि राजा पळतोय. पुढचे बैलगाडी मालक जो पुढचे जरा पुढचे बैलगाडी मालक काय दिसत नाही पटीत सगळं जाम चला बैलगाडी मालक पटपट गाड्या झुपाय घ्या. 70 नंबर पर्यंत गाड्या 56 नंबर पांडू बारक्याने काही गेला यातली मला एक पुंगी घ्यायची आहे. पांडू बारक्याने यातली पुंगी घ्यायची कुठची लेनची वायफाय ला कुठं आपला होय होय 2-14-97 2-14-97 गाडी नंबरचा पुढचा राजा आणि सर्जेची गाडी पळाली. यानंतर गाडी नंबर पुढचा मागून धावू नका. 54-56 विनोद विठोबा गुरु हरळकरांचा या ठिकाणी सुंदर असा फेरा मोडून सुट्टी झाला. या मैदानातला 56 सुट्टी आहे. पुढचे बैलगाडी मालक सज्ज व्हा. काय झाला पुढचे बैलगाडी मालक गाड्या झुपाय घ्या. पुढचे बैलगाडी मालक राहिलेले कोल्हापूरला आला होता इथे पडत होता त्याला कॅमेरावर ठेवला झालं ना ते गाडी किती असते ₹1000 गेलं 1200 रुपये गेलं बाईक गाडी आली 12 फ्रेंड ड्रायव्हर बरोबर फक्त
3990. 63 नंबर 63 आताची गाडी नंबर 63. या मैदानाचा 63 वाला अरविंद विश्वास धनवडे याच्या डावीला बंड्या आणि उजवीला पुण्या आणि तुमच्यावरती मुन्नागुराव आरवलीचा सुटला या मैदानातील 63 कोटी अरविंद विश्वास धनवडे याच्या बंड्या आणि हरण्याचा साज या ठिकाणी पळायला सज्ज. पुढचे रेलगाडी मालक सज्ज व्हा. आताच्या गाडीचं टायमिंग आहे 1:26:84. 1:26:84 गाडी नंबर. आता किती 63 नंबरचा सास पाहिला अरविंद विश्वास धनावडे 1:26:84. 48 नंबर आपल्याला अंबाबाई प्रसन्न कोकिसरे शांताराम तुकाराम नारखळ याच्या साज मैदानाला डावीला मथुर आणि उजवीला हरण्या आणि त्याच्यावरती सुभाष पाटील कुसाळे खर विराजमान झाला. किशोर जैतापकर पत्रकार विनंती आपल्या स्टेजवर यायचे. किशोर जैतापकर सुंदर अशी गाडी तेथे डावीला मथुर आणि उजवीला हरण्या. बाबूचं कशी आहे तुम्ही सांग एवढीची. किशोर जैतापकर पत्रकार विनंती स्टेज जवळ या. बंड्याभाऊ आपली वाट बघतायत. उचला काय उचला आणि मथुर आणि हरण्या चला येऊ द्या. राजू शिंदे आली सुंदर अशी गाडी परत आली. उजवीला पळतो हरण्या आणि डावीला पळतो मथुर. सुभाष पाटील अतिशय सुंदर. हो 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 हो. आताच्या गाडीचा टाइम 2:09:53.
गाडी मैदानात उजवीला बैल मैदानात विराज मधुकर जंगम कासाडेकरांच्या डावीला सुंदर आणि उजवीला सुंदर अशी गाडी खाली पळाली सुंदर असा जोड पोटे विनायक मधुकर जगप कासाडेकरांचा उजवीला बावऱ्या आणि डावीला पाहतो सुंदर सुंदर आणि बावऱ्या आणि त्याच्यावरती विराजमान झालेला बाबा जोडे परिणाचा आणि अक्षरावर सावंडेकर लढा चलवा काय होणार काही क्षणाच्या अवधी परचा उडवण्याचा उजळा परतीच्या प्रवासाला गाडी लागली सुंदर असा जोडा तेच कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही असा उजवीला बावरे आणि डावीला सुंदर सुंदर बावरेची गाडी पेठे बाबा जोरेचा कौशल्य पडायला लागलं जोशीचा वय सिकंदरा काय होतं एक बैल पळून चालला नाही सहकारी पळायला पाहिजे एक करून घेतला उजवीच्या वरती चाप टाकून बाबा जोरेचा कौशल्य मात्र शेवटच्या क्षणापर्यंत असा सुंदर आणि आताच्या गाडीचा नंबर 1-19-72 1-19-72 1-19-72 आता गाडी नंबर सांगा पुढचा आता गाडी नंबर काय हो गाडी नंबर सांगा ना 64 तीन नंबर गाडी 1-2-3 गाडी बघा एक 33-87 सुंदर अशी गाडी मुरडून सज्ज झाली परवाच्या मैदानाच्या पालीच्या 2 नंबरचा मानकरी असणारा
गाडीवर चांगली पडली नाही हो ही बड्डी गाडी पण बेकार आपल्या गाडी नाही ही पण गाडी नंबर घे एक दोन होत्या पहिला तिकडच्या गाडी आता सुरू व्हायची एवढ्या त्याला घेरो लांब निघला नाही आता 1-23-19 तसाच नंबर गाडी येतो सुंदर असा मैदानातला सुंदर असा फेरा जुळला परवाच्या पालीच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी असणारा समीर वरे कोसुमकरांचा वजीर नीरज तनवडे जरा खाली येतो सुटला सुंदर असा स्पोर्ट उजवीला पळतोय समीर बने कोसुमकरांचा वसीर आणि त्याच्यासोबत डावीला पळतोय दुनिया गाडी ग्रुप कशेरीकरांचा 2 व्हीलरचा 1 नंबरचा मानकरी असणारा 4x4 गजा आणि वसीर मैपणी बने लावथूरकरांची गाडी पळतोय आणि त्याचबरोबर बैलगाडी मालक उद्या होणारा सुंदर असं मैदान श्री अभिषेक वाटवे मित्र मंडळ यांच्याकडून आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे आणि त्याचबरोबर आज संध्याकाळी त्या ठिकाणी पाण्याची वैरणीची आणि आपल्या जेवणाची सोय देखील त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचबरोबर उद्या मैदानामध्ये देखील जेवणाची सोय आहे त्यामुळे आपण त्या ठिकाणी या मैदानाला उपस्थित राहा मुक्काम पोस्ट पावशी आणि आपण त्या मैदानाची शोभा वाढवायची असं निमंत्रण अभिषेक वाटवे यांच्याकडून आपल्यासाठी लक्षात घ्या बैलगाडी मालक आपल्या नोंदणी कक्षामध्ये सकाळपासून अगदी यशस्वीरित्या आपल्या कामाची जी धुरा सांभाळत होते आपले अवी साळुंके आणि सिद्धेश जगताप यांचं देखील मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो अतिशय सुंदर गजानी वसीर 1:19:3 1 मिनिट 19 सेकंद आणि 3 पॉइंट अघ्या तरी होय की सदुसष्ट मान्य आहे पण येऊ द्या 67 सुधाकर ठाकूर सुंदर अशा मैदानातला 67 म्हणून सज्ज होतोय सुधाकर ठाकूर मयुरेश पांचाळ कुठे असतील तर त्यांनी साऊंड सिस्टम जवळ संपर्क साधायचा आहे मयुरेश पांचाळ सुंदर असा फेरा या मैदानातला 67 सुटला पाठी पुढे झाला पुढे
सुंदर असं परफॉर्म झालं. 2 नंबर ट्रॅक वरती गाडी परतीचा प्रवास करू लागले. उद्योजक प्रकाश पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी बंड्या मांजरेकर यांना विनंती करतो की त्यांचं हार्दिक स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सिद्धेश कोकाटे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. 1-22-12 67 1-22-12 आता राजू शिंदे कुठे आई लक्ष्मी उन्हाळे राजापूर यांनी आपली पुढील गाडी तयार ठेवायची आहे. खालिद लतीफ खान नादावडे यांनी देखील आपली पुढील गाडी तयार ठेवायची आहे. याच्यानंतरची गाडी भावेश आडिवरेकर व ओम नारकर नादावडे यांची पळवण्यात येईल. सांगते थयच खेळ सगळं. बकासूर प्रेमी भावेश आडिवरेकर नादावडे यापुढे पुढची गाडी त्यांची आहे. गुरुप्रसाद वसंत होडावडेकर आडेली, आई नवलादेवी प्रसन्न देवदे गावकर टोप्या ड्रायव्हर आपण इथे या, आपली वाट बघताय. बकासूर प्रेमी सन्मान्य अण्णा शेगडे यांच्याकडून कॉमेंट्री बद्दल 300 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी दिले. आपलं मनापासून धन्यवाद. आणि उद्याचं होणारं रेफ्रिजरला देवेंद्र फडणवीस केसरीचं मैदान होणार आहे. या मैदानाला आवर्जून बकासूर पळणार आहे निश्चित. आणि खरोखर त्यांची इच्छा आहे उद्या बकासूरनं फायनलला 1 नंबर करावा. 100% त्यांची इच्छा बैल पूर्ण करून त्यांच्या शुभेच्छा, आमच्या देखील त्यांना शुभेच्छा आहेत. नाही सुट्ट बी घेत नाही. 500 1000 असं. सासष्ट ही 66 हा. पोपटावर शिक्षूरकर गाडी बसायचा. पोपटावर शिक्षूरकर आपल्यासाठी गाडी थांबली.
त्याचबरोबर दुश्मन बैलाचे मालक चेतन राणे कणकवली यांच्याकडून देखील माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं देखील मनापासून धन्यवाद. चलावर राहिलेले बैलगाडी मालक शेवटच्या 7 गाड्या राहिल्या. 7 गाडी मालक सज्ज व्हा. आमच्या मंडळाचे सदस्य भावेश कोकाटे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते संतोष उर्फ पप्या पाटणकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या मैदानातला एकाहत्तर मुरळीचा दिला सुटला. या मैदानातला सुंदर असा सासपटू भावेश आरेकर जाधवने अवयव नारकर यांचा घरचा सासपटू खास आकर्षण असणारा सुंदर असा फेरा खाली पाहायला गेला आणि त्याच्यावरती शुभम ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग चालू झालं. कोण खोटे आजच्या मैदानासाठी 35,000 रुपयाचा मानकरी लढा सर्व सुंदर कॉमेंट्री मध्ये राजू शिंदे यांच्याकडून देखील माझ्यासाठी 2,000 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं मनापासून धन्यवाद. सुंदर अशी गाडी पेठे सुंदर असा सास पेठे भावेश अरिवडेकर अतिशय सुंदर अशी गाडी यांचा सास पेठे दुसऱ्या बकासूर प्रेमी भावेश आडुरेकर यांची गाडी होती. अतिशय सुंदर अशा प्रकारे गाडी गेलेली आहे. बकासूर वरती जेवढं प्रेम आहे तेवढंच या बैलगाडी शर्यत क्षेत्रात बैलांवरती प्रेम केलं. या बैलाला आपल्या मानणारे आजच्या मैदानात दाखल केला. असा सुंदर असा फेरा या ठिकाणी परतीचा प्रवास करायला लागला आणि त्याच्यावरती शुभम छड्राई मैदानातून बाजूला उभं गाडी सुंदर अशी गाडी शेवटच्या टप्प्यापर्यंत लढा देते. शुभमचा ड्रायव्हिंगचा पहिला करून दुसऱ्यावरती टाकला. आतमीकडून बाहेरची रवाई चालू केली. आज काय होतंय काही क्षणासाठी अतिशय सुंदर अशी लढत. किती 1:34:97. चला पट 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 गाड्या उभ्या चला. ही कुठली 59 वेळा या मैदानातला आई महालक्ष्मी बोला. अरे चौथी का नाम गाडी कभी खुशी कभी गम. नीरज बाहेर गेली कुठं आहे? ए राजू बाहेर जायच का राजू? हो हो
मंदार तू काय परत केला का 61 या मैदानातला 61 म्हणून सजवतो गुरुप्रसाद वसंत होडावडेकर आळवलीकरांचा असा आज मैदानात आला आणि त्याच्यावरती पुढे तालुक्याची मुलूक मैदानी तो मंदार कर्फेचं ड्रायव्हिंग चालू होणार आहे. शांत संयमी माणूस आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला कधी कुणाच्याही चक्र्यात बस मन कधी नाही म्हटला नाही असा हा मंदार कर्फे. हो पुढे उभा राहिले मागे ती गाडी काय राजवाड्यावर गाडी बाहेर नाही होते इकडे गाडी सुटते येऊ दे इकडे सोडा ती मगाची किती पळाली किती नंबर 61 चला 61 गुरुप्रसाद वसंत होडावडेकर आळवलीकरांचा या ठिकाणी सास पाळण्यासाठी सज्ज. कुठला या मैदानातला सुंदर असा आणि त्याच्यावरती मंदार खरपेचं ड्रायव्हिंग लढा चालू आळवलीकरांचा सास पाळायला खाली गेला. लाईव्ह ऑफ कोकण चॅनलचे सर्वा संजीवजी साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीनं त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. तेजा ना जरा अल्टो ओपन का बघ ना दरवाजा कधी जरा बघ काय का गाडी उभं नका बघ गाडी चावी एक चावी माझ्याकडे सुंदर अशी गाडी होईल या मैदानातली. आणि आलं लक्ष्मणराव आणि पडे आलं फंटी लक्ष्मणराव आणि त्याच्यावरती ममन झोळकर नायकर. गेल्या वर्षीचा याच मैदानाचा गुलालाचा मानकरी ठरणारा लक्ष्मणराव पोहतोय. काय होणार काही क्षणासाठी आज मात्र अनेक चित्र विचित्र बदल आपल्याला मैदानात पाहायला मिळू लागले. रथी महारथी आज या ठिकाणी अनेक जण गुलालासाठी पात्र ठरले. अनेकांचे अंदाज मात्र आज फेल गेले. कारण बऱ्याच गाड्या आतमध्ये आल्या आणि ज्या वाटत होत्या त्या बाहेर आल्या. कारण मैदानच तसं आहे नादवडेकरांचं. दिसतंय तितकं सोपं नाही. राहिलेल्या बैलगाडी मालक काय किती नंबर घुसतोय काय घुसतोय आय लव्ह यू चोळत का राजू शिंदे काय म्हणतो काय पहिलं पायाचं म्हणूनच काहीतरी करू नका. गोळी लावला म्हणते आणि लक्ष्मणराव अतिशय सुंदर गोळी लावला. तेजा 2 मिनिटं थांब.
तेजू द्या. सुंदर अशी गाडी मैदानात येते. आय लव्ह यू माय शोएब काजी पावस यांचा या ठिकाणी साज येतोय. उजवीला सोन्या आणि डावीला राजा. सुंदर अशा मैदानातला सुंदर हा जाऊ द्या. मयुरेश पांचा या ठिकाणी संपर्क साधायचे आहे. मयुरेश पांचा मंडळाचे सर्व कार्यकर्ते खाली गेलेले बैल का ड्रायव्हर गाडी बाहेर नाही द्या. वरनं गाडी सुटते. तेजू गाडी बाहेर नाही उद्या. तेजू गाड्या किती आहेत आता? गाड्या किती आहेत? एक आणि पलीकडची ती पळाली ती कुठली? एक 3 आहेत का? मयुरेश पांचाळ कुठे असतील त्यांनी साऊंड सिस्टम जवळ यायचं आहे. आपली लाईटीची व्यवस्था करायची. मयुरेश पांचाळ हा रावा उभा राहा. पुढे उभा राहा. धंदा अहो 3 बाकी आहेत. सर्व उपस्थितांनी आतापर्यंत जसं सहकार्य केलं तसं याही पुढे 10 मिनिटं सहकार्य करा. संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या सर्व गाडी प्रेमींचे आणि गाडी मालकांचे आम्ही हार्दिक आभार मानतो की आपल्या सर्वांमुळेच ही हा जो कार्यक्रम आहे किंवा ही जी स्पर्धा आहे ती यशस्वी आम्ही करू शकलो. कार्यकर्त्यांना विनंती आहे की बक्षीस वितरणाची तयारी करावी. मयूर खाली खाली जरा कार्यकर्त्यांनी स्टेजकडे या. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की स्टेजकडे या. ए राजू शिंदे त्या 2 गाड्या राहिल्या त्या मग ती कस शेवटच्या 3 गाड्या पळणार आहेत आता.
कुठे राखून पापळ करू नका. ही किती नंबर आहे विचार? 60 आहे का? काय नाव एक गाड्याची राहतेली सोमा मिस्त्री आपला साज या ठिकाणी सज्ज करून ठेवायचा. सोमा मिस्त्री या मैदानातला शेवटचा फेरा लक्षात घ्या. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. खास मुंबईवरनं ड्रायव्हर मैदानात आला. अशा दया जाधवडेचं सुंदर असं कौशल्य या गाडीवरती बनायला लागलंय. सुंदर अशी गाडी पोचते या मैदानातला 60 पोहतोय. जाधवडेकरांचा गावचा 6 पोहतोय या मैदानाचा. काय होणार काही क्षणाच्या अवधी राहिलेली एक गाडी जी राहिली बैलगाडी मालक सज्ज व्हा. एक गाडी मालक सुंदर असा साज या ठिकाणी खाली गेला. नाधोडेकरांचा घरचा असा सोमा मिस्त्री आपलीच आहे ना. येऊ द्या. या मैदानातला शेवटचा फेरा या ठिकाणी मुरडून सज्ज होतोय. राजू शिंदे श्री बंजा मांजरेकर मित्रमंडळ नादवडे आयोजित 5वं पर्व संपन्न होते आणि या मैदानातला शेवटचा फेरा मैदानात आला. सोमा मिस्त्री यांची गाडी मैदानात आली आणि त्याच्यावरती मंदारकर फेर मैदानात आला. सुंदर अशा मैदानातला शेवटचा फेरा आणि आतापर्यंत पहिल्यावरती गाडी शंभू आणि तुफान 1:14 इतकं टायमिंग आहे. त्याचबरोबर या कोकण विभागातला युवा पर्वातला युवा शिलेदार म्हणून ज्याची ख्याती असणारा असा आमचा सहकारी मित्र सिद्धेश जगताप यांच्याकडून देखील समालोचन करण्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं देखील मनापासून धन्यवाद. सुंदर असा सुटला या मैदानातला शेवटचा फेरा पोहोचतोय. लढत चालू झाली. निकाल का कुठलं 1:34.97
निकाल लिहायचे की 1/14 गाडी आजच्या मैदानासाठी उपस्थित सर्व 70-90 बैलगाडी मालकांनी या मैदानासाठी सहभाग नोंदवला. सर्व बैलगाडी मालकांचं त्याचबरोबर उपस्थित असणारे सर्व व्यावसायिक बंधू बैलगाडा शौकीन त्याचबरोबर आमच्या माता भगिनी या सर्वांचंच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल आपलं बंड्याभाऊ मांजरेकर मित्रमंडळ यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. असंच आपलं प्रेम आणि सहकार्य इथून पुढे होणाऱ्या देखील मैदानावरती राहावं हीच इच्छा आहे आणि काही क्षणात या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जाणार आहे. असं सुंदर आणि नेटखं नियोजन असणारं मैदान संपन्न झाला. यातला शेवटचा फेरा या ठिकाणी अंतिम टप्प्यात आला. मंदारनं मात्र शेवटच्या क्षणापर्यंत जिद्द आणि चिकाटी कामी ठेवली. अतिशय सुंदर गेली 5 वर्ष हे डॉक्टर्स आम्हाला अतिशय मोलाची सहकार्य करतात. दिवसभर आमच्यासोबत असतात. त्या सर्व टीमचे आम्ही आभारी आहोत. तशा आरोग्याच्या टीमचे आम्ही आभारी आहोत. पोलीस विभागाचेही आम्हाला मोठं सहकार्य मिळतं त्यामुळे त्यांचेही आम्ही आभारी आहोत. हॅलो, तर काही मिनिटात आम्ही बक्षीस वितरण करतो आहोत. सर्वांनी स्टेजच्या समोर यावं. टायमर आणि समालोचक दोघांना विनंती आहे. टायमर टायमर या. प्रदीप हा बेटी बाबा बघा वर या. मानाची जोडी ज्यांनी आणली होती ती प्रभाकर नकाशे सॉरी यांचाही बंडा सुधीर नकाश यांना विनंती आहे की पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा.
टाउनवर गेली 5 वर्ष या मंडळाला जे मेहनत करून मदत करतायत, तर जोरदार टाळ्या होऊ देत. सगळ्यात महत्वाची भूमिका ज्या माणसाची असते असे हे आमचे मित्र आहेत. त्या मंडळाला नेहमी सदैव मार्गदर्शन करणारे, मदत करणारे. राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत जी झालेली आहे त्यासाठी काही गावठी गट प्रथम क्रमांक 5 आणि मानाची गार आहे. देवांश गाडगे नाकडे यांनी हे पुरस्कृत केले. मला विनंती करायची आहे की देवांश गाडगे यांनी व्यासपीठावर यावं. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 3000 रुपये. शौर्य डेअरी फार्म गुरुप्रसाद मुद्रस यांना विनंती आहे की यांनी या व्यासपीठावर यावं. तिसरा क्रमांक आहे 2000 आणि मानाची ढाल कैलासवासी शांताराम रामचंद्र कोकाटे गाडीवाले आबा यांच्या स्मरणार्थ प्रफुल्ल कोकाटे उपसरपंच नाधवडे यांनी हे बक्षीस जाहीर केलं आहे. म्हणजे तिसरा क्रमांक उत्कृष्ट चालक उत्कृष्ट बैलजोडी हे प्रफुल्ल कोकाटे यांनी पुरस्कृत केलेलं बक्षीस आहे. प्रफुल्ल कोकाटे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. त्यानंतर राज्यस्तरीय बैलगाडी घाटी गट हा जो झालेला आहे त्याचा पहिला क्रमांक आहे 35,000 रुपये आणि मानाची ढाल. या ठिकाणी ओम नारकर उपस्थित आहेत उद्योजक. त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. दुसरा क्रमांक आहे 25,000 रुपये आणि मानाची ढाल. अतुल इसवलकर या ठिकाणी उपस्थित आहेत उद्योजक अतुल इसवलकर यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं.
तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 20,000 आणि मानाची ढाल बंटी शेटे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मला विनंती करायची आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. चौथा क्रमांक आहे 17,000 आणि मानाची ढाल आणि अंबादेवी देवालय गोपीश्वर नारकवाडी संदीप नारकर यांनी पुरस्कृत केलेला आहे. संदीप नारकर विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. पाचवा क्रमांक आहे 15,000 आणि मानाची ढाल गोरक्षक उद्योजक सागर डंबे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. सातवा क्रमांक आहे 12,000 आणि मानाची ढाल श्रावण कैलासाशी श्रावण शेठ बांदेवडेकर यांच्या स्मरणार्थ बांदेवडेकर कुटुंबियांनी पुरस्कृत केलं आहे. या कुटुंबातील कोणीही सदस्य जर त्या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. सातवा क्रमांक आहे 10,000 मानाची ढाल मास्टर डिटेलिंग स्टुडिओ संजय दत्ताराम पाताडे सर पुरस्कृत आहे. या पाताडे कुटुंबातील कोणी सदस्य या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहावं. आठवा क्रमांक आहे 8,000 आणि मानाची ढाल कैलासवासी गोपाळ शंकर शेळवी यांच्या स्मरणार्थ पुरस्कृत केलेला आहे. संदीप गोपाळ शेळवी यांनी यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. नववा क्रमांक आहे 7,000 आणि मानाची ढाल सागर दिलीप पवार यांना विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावर उपस्थित राहावं. 10वा क्रमांक आहे 5,000 आणि मानाची ढाल राकेश संजय तळेकर यांनी पुरस्कृत केलं. त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. 11वा क्रमांक आहे 2,000 आणि मानाची ढाल प्रकाश सावंत यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. 12वा क्रमांक 2,000 राजा पाटील तळे यांनी पुरस्कृत केला आहे. राजा पाटील यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. 13वा क्रमांक 2,000 मानाची ढाल मला अशोक केळकर यांनी पुरस्कृत केलेली आहे. अमित भाडी यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर उपस्थित राहावं. 14वा क्रमांक आहे 2,000 मानाची ढाल प्रभास खांडेकर यांनी पुरस्कृत केलं. प्रभास खांडेकर यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. 15वा क्रमांक 2,000 आणि मानाची शाल आहे महाराष्ट्र मोटर्सचे योगेश सावंत यांनी पुरस्कृत केला आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहावं. मयूर पुष्पांच्या विनंती आहे की त्यांनी कृपया स्टेजवर स्टेजवर या ठिकाणी मंडळ मान्यवरांना विनंती करतो. यांनी साऊंड सिस्टम आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी हा जो सभा मंडप घातलेला आहे ते आमचे मित्र यांचा या ठिकाणी सन्मान होतो. या गावच्या सरपंच महोदया या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं. या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहेत. त्यांनाही विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. नांदोडे पोलीस पाटील संजय पेंडेकर आपण या मंडळाचे कार्यकर्ते आहात. तुम्ही व्यासपीठावर यावं. जीवन रावणाने विनंती आहे. मंडळाचे फार मोठं सहकार्य करणारे जीवनजी रावराणे आणि आमच्या बंड्याची सावली बंड्या मांजरेकर यांची सावली म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते जीवन रावराणे यांचा या ठिकाणी सन्मान होतो. या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आता मेहनत घेतलेली आहे. आपण फार थकलेले आहात याची जाणीव आपल्याला आहे सगळ्यांना. Hello.
या ठिकाणी उत्कृष्ट जाकी महिपती पाटील, हिंदकेसरी महिपती पाटील या ठिकाणी उत्कृष्ट जाती म्हणून महिपती पाटील अवथूरकर आपला या ठिकाणी सन्मान होणारा विनंती आपण स्टेजवरती यायचा. महिपती पाटील अवथूरकर विनंती स्टेजवरती या. महिपती पाटील कुठला विनंती आहे की आपण या ठिकाणी बसल्याचं. महिपती पाटील आपण कुठे असाल तर कुठे या स्टेज संपर्क साधा. उत्कृष्ट जाती म्हणून आपली निवड झालेली आहे. या ठिकाणी सन्मान महिपती पाटील या उत्कृष्ट जाती म्हणून आपली निवड झालेली आहे. सगळ्या बैलगाडीवर जवळ यायचं आहे. या ठिकाणी बक्षीस समारंभ सुरू झालेला आहे. ठीक आहे. गेली सलग 4 मैदानं जे आहेत त्या 4 मैदानात उत्कृष्ट जाकी म्हणून नावाजलेले असे जाकी आहेत. आता उत्कृष्ट बैलजोडी पैजा आणि साहेब्या राजू हिंदू केसरीचे ड्रायव्हर बबन सोने याला विनंती आहे की कृपया स्टेजवर यायचंय. त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. गाडीच्या चावी तुमच्याकडे ठेवले चावी कुणाकडे शिंदेकडे. उत्कृष्ट बैलजोडी
सुंदर असं आज मैदान संपन्न झालं. श्री बंड्या मांजरेकर मित्र मंडळ नादवरे वैभवमध्ये आयोजित 5वं पर्व आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा गावठीचा निकाल आहे. आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी प्रियांश पवार राजापूर 1 मिनिट 33 सेकंद आणि 25 पॉईंट इतके टायमिंग नोंदवून ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी 3 नंबरचे मानकरी ठरले. गावठी गटातील 2 नंबरचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला अनंत गोविंद. अहो गावठीला निकाल वस्तू तुम्ही निवांत बक्षीस द्या. इकडा ना किशे गावठी गट 3रा क्रमांक आहे प्रियांश पवार पंकज पवार राजापूर. प्रियांश पंकज पवार. प्रफुल्ल कोखंडे यांना विनंती आहे की कृपया त्यांनी बंटी द्वितीय क्रमांक आहे अनंत गोविंद कारबोले. द्वितीय क्रमांक आहे अनंत गोविंद कारबोले. अनंत गोविंद कारबोले द्वितीय क्रमांक. राजेश तावडे यांच्या हस्ते सन्मानाची ढाल दिली जाते आणि बक्षीस 3000 रुपये आणि मानाची ढाल या ठिकाणी दिली जाते. आणि दोन्ही बैलांचा सन्मान म्हणून 2 बैलांसाठी आपण या मंडळातर्फे दोन्ही बैलांसाठी हार देत आहोत. हार घेऊन जावा. आणि प्रथम क्रमांक आहे आई सखुबाई कालकाई प्रसन्न. संगमेश्वरची गाडी आहे. प्रथम क्रमांक आई सखुबाई कालकाई प्रसन्न. मुंडे संगमेश्वर प्रथम क्रमांक. या 5000 रुपये आणि मानाची ढाल या ठिकाणी दिली जाते आहे. त्याचबरोबर या स्पर्धेत सर्व जाऊया या ठिकाणी गावठी गट संपलेला आहे. आपण गावठी गट घेतो आहोत. हॅलो हां बरोबर.
हां आले जाते चला गाठीगट गाठीगट 15 क्रमांक 2000 आणि मानाची ढाल महाराष्ट्र मोटर्स श्री योगेश सावंत पुरस्कृत बक्षीस आहे. रुपेश गोट्यालाने म्हणजे मनोज राणे मित्रमंडळ कृपया विनंती आहे की त्यांनी 15 नंबराचं बक्षीस घेऊन जायचं आहे. चौदावा क्रमांक आहे 2000 आणि मानाची ढाल श्री प्रभाष खांडेकर नवनादेवडी पुरस्कृत 2000 आणि मानाची ढाल गुरुप्रसाद हरवडेकर आडेली 14 नंबर गुरुप्रसाद हरवडेकर आडेली या या 13वा क्रमांक आहे 2000 आणि मानाची ढाल अमित अशोक झाडी पुरस्कृत 2000 रुपये आणि मानाची ढाल. 13वा क्रमांक आहे राजू शिंदे नादवडे त्यांचे नंबर आहे तुमच्याकडे गाडी लावून गेलेला त्यांचा नंबर चावी पाहिजे ना गाडी घेऊन जाणार तुम्ही काढता ना लवकर आता काढणार ना कुठला 12वा क्रमांक आहे 2000 आणि मानाची ढाल राजा पाटील तिवारी पुरस्कृत सागर तानाजी यादव सागर तानाजी यादव या घे 11 नंबर 2000 आणि मानाची ढाल श्री प्रकाश सावंत महादेवाडी पुरस्कृत 2000 आणि मानाची ढाल विनायक मधुकर जंगम मलकापूर 11 नंबर विनायक मधुकर जंगम मलकापूर दहा क्रमांक आहे 5000 आणि मानाची ढाल कैलासजी कृष्णा गणोत्तळेकर यांच्या स्मरणार्थ रोहित वीरेंद्र सावंत पाली 10वा क्रमांक रोहित सावंत पाली नववा क्रमांक आहे 7000 रुपये आणि मानाची ढाल सागर दिलीप पवार पुरस्कृत 9वा क्रमांक आहे समीर बने गावठी गटामध्ये जो प्रथम क्रमांक दिलेला आहे त्या गाडी मालकांनी
व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. संदीप नारकर तसं 3 नंबर ज्यांना दिलाय त्यांनी 8 नंबर व्यासपीठाशी संपर्क 8,000 रुपये आणि मानाची ढाल गोपाळ शंकर शेळवी यांच्या स्मरणार्थ संदीप शेळवी पुरस्कृत आहे. क्रमांक आहे बाबाशेठ गांधी. गावठी गट 1 नंबर आणि 2 नंबर 3 नंबर तिघांनी यायचा. दयानंद कानोडे यांच्यातर्फे हे बक्षीस देऊया. अमोल या उरे सगळे उभे राहा. उभे बसा सगळे. हर्षा या ठिकाणी मंडळाकडून थोडी चूक झाली. आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. राजू होता आगे हा मग 7वा क्रमांक 10,000 रुपये मानाची ढाल संजय दत्तराम पाताळे यांची पुरस्कृत. हे बक्षीस जाते आवा पाटील यांच्याकडे. या ठिकाणी गावठी गटाचे मालक भाजप नेते आबासाहेब पाटील या ठिकाणी यांनी हा 7वा क्रमांक आलेला आहे. धन्यवाद. आपण लांबून सर्वजण आलेले आहात त्यामुळे ही स्पर्धा यशस्वी होते. 6वा क्रमांक आहे 12,000 रुपये मानाची ढाल. त्यासाठी श्रावण शेठ बांदेडकर यांच्या स्पर्धात बांदेडकर कुटुंबियांनी दिलेली आहे. तेजस पडळकर 6वा क्रमांक तेजस पडळकर. तेजस पडळकर 5वा क्रमांक 15,000 रुपये मानाची ढाल गोरक्षक सागर डोंबे पुरस्कृत. हे बक्षीस जाते संजय वामन सावंत. गावठी गटाचे मालक 1, 2, 3 क्रमांकाचे मालक या ठिकाणी उपस्थित राहायचे. मंडळाकडून थोडी चूक झाली. आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं. 4था क्रमांक आहे 17,000 रुपये मानाची ढाल संदीप नारकर पुरस्कृत आहे. संदीप नारकर जर कुठे असतील तर गाडी कुठे असं मिलिंद केळकर कुजबे. मिलिंद केळकर मी बाबा कोकणला विनंती करतो काय नाही करा बाबा कोकणला विनंती करतो की त्यांनी मानाची ढाल त्यांना द्यावी. या ठिकाणी प्रत्येक बेंच जोडीसाठी आम्ही हार दिलेले आहेत. तृतीय क्रमांक 3रा नंबर 20,000 रुपये आणि मानाची ढाल सूर्यकांत शेटे यांच्या स्मरणार्थ प्रथमेश शेटे. ठीक आहे.
पुरस्कृत मंगेश मुद्रस गेल्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी यावर्षी तृतीय क्रमांकावर आहे. हा या संपूर्ण कार्यक्रमासाठी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्या सर्वांचे बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने आभार मानतो.
बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत, या शर्यतीसाठी आम्हाला ज्यांचं सहकार्य लाभलं या सर्वांचे बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार. स्टेजवाले असतील, आमचे लाइटिंगवाले असतील, साऊंड सिस्टम मयुरेश पांचाल, युट्यूब लाईव्ह फोटोग्राफर राज कानावडे, आमचे किशोरजी जयतापकर असतील, आरोग्याचे सर्व अधिकारी झाले, महसूलचे अधिकारी झाले, पोलीस प्रशासन, सर्व मुंबईवरून उपस्थित झालेले सर्व चाकरमणी, गावातील जी मुलांनी अहोरात्र 15 ते 20 दिवस मेहनत घेतली त्या मुलांचे देखील खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम बंड्या मांजरेकर यांच्यावर राहू देत हीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि भेटू आपण लवकरच पुढच्या वर्षी याच ठिकाणी बंड्या मांजरेकर मित्रमंडळ राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत 2027 मध्ये. धन्यवाद. धन्यवाद. या ठिकाणी बंड्या मांजरेकर मित्रमंडळ 5वं वर्ष आणि यासाठी या बंड्या मांजरेकर मित्रमंडळाचे कार्यकर्ते मुंबईवरून या ठिकाणी आले, त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि असंच सहकार्य करून बंड्या मांजरेकर मित्रमंडळ यांच्या या शर्यतीच्या कार्यक्रमाला सर्वांनी सहकार्य लावून शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद. अमोल कानावडे, राजू शिंदे.